तज्ञ डॉक्टर सुरेश इसावे सर लाभलेले आहेत. त्यांचा प्रमुख परिचय पुढील प्रमाणे. डॉक्टर सुरेश जी इसावे सर 1997 पासून टिळक कॉलेज ऑफ एज्युकेशन पुणे येथे सहयोगी प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. संशोधन मार्गदर्शन 300 पेक्षा अधिक संशोधन पेपर त्यांनी केलेले आहेत. 50 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सरांच्या मार्गदर्शनाखाली एम.एड केलेले आहेत. तसेच 6 विद्यार्थ्यांची PhD चालू आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावमध्ये MA मराठी तसेच शिक्षणात सेट-नेट केले. शिक्षण आणि सामग्री विकास या विषयात PhD ही केली. व्यवसायाने त्यांनी NCERT नवी दिल्लीच्या सायबर सुरक्षा आणि सुरक्षा जागरूकता कार्यक्रमाचे मुख्य कार्यसंघ सदस्य म्हणून शिक्षण क्षेत्रात विविध भूमिका केल्या आहेत. डॉक्टर होमी भाभा स्टेट युनिव्हर्सिटी मुंबईचा अभ्यास आणि सावित्रीबाई फुले पुणे येथील आंतर विद्याशाखीय अभ्यासाच्या अध्यापकांतर्गत शिक्षणावरील विकासाचा अभ्यास केला आहे. विद्यापीठ शिक्षण विभाग विश्वकर्मा विद्यापीठ पुणे, MIT वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी पुणे, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे BOS सदस्य NCERT महाराष्ट्र द्वारे ऑनलाईन अभ्यासक्रम विकासासाठी मार्गदर्शन म्हणून कार्यरत आहेत. 15 करोड सहशिक्षक शिक्षण सर्टिफिकेट YouTube चॅनल चालवत आहेत. मराठीत सदस्य आणि सायबर शिक्षण गुगल, ऍपल आणि स्पॉटीफाय वर शिक्षकांच्या शिक्षणावर पॉडकास्ट ऑपरेट करणे. CIET NCERT नवी दिल्ली भारत द्वारा आयोजित 18 जून 2020 आणि 7 एप्रिल 2021 रोजी राष्ट्रीय दूरचित्रवाणी चॅनल स्वयंप्रभा आणि YouTube चॅनलवर वेबएक्स शिक्षणाचा वापर वर थेट सत्र केलेले आहेत. मूक सायबर स्मार्ट शिक्षण तसेच शिक्षणासाठी AI टूल्स विकसित केले. मुख्य वक्ते म्हणून मुख्य भाषणे सादर केलेली शोध निबंध आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये आणि राज्य परिषदांमध्ये शोध निबंध प्रकाशित केले. शिक्षणातील रुब्रिक्स शिक्षणावरील महामारीचा परिणाम, विकसित भारताचा मार्ग आणि शिक्षणातील सोशल मीडिया या विषयावर प्रकाशित पुस्तक ते OE4BW साठी युनेस्को ऑनलाईन मार्गदर्शन कार्यक्रमासाठी मान्यताप्राप्त मार्गदर्शन आहेत. तसेच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे येथे सायबर सुरक्षा या विषयावर अतिरिक्त नैतिक विभागाचे वक्ते आहेत. आणि ग्रीन थिंकर्स इंडिया आणि वेस्टर्न सिडनी युनिव्हर्सिटी ऑस्ट्रेलिया तर्फे आंतरराष्ट्रीय प्रमुख शिक्षक पुरस्कार 2020 सरांना प्राप्त झालेला आहे. ICT इन एज्युकेशन, AI इन एज्युकेशन, कंटेंट डेव्हलपमेंट, TET, सायबर सिक्युरिटी, ऑनलाईन परीक्षा, TET, CTET, सेट-नेट परीक्षा, ICT, आपत्ती व्यवस्थापन, अध्यापनाचे मॉडेल इत्यादी या विषयावर UGC रिफ्रेशर कोर्स आणि FDP मध्ये सत्र आयोजित केले. शिक्षण क्षेत्रातील आमच्या आगामी भविष्यासाठी आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी सर तुम्ही आमच्या सोबत आहात यासाठी आम्ही भाग्यवान आहोत. म्हणून मी आमचे आजचे सन्माननीय अतिथी सहयोगी प्राध्यापक डॉक्टर सुरेश जी इसावे सर यांना विनंती करते की त्यांनी त्यांचे मौल्यवान ज्ञान आमच्या सोबत शेअर करावे आणि श्री सुरेश जी इसावे सरांचे KK वाघ एज्युकेशन सोसायटीच्या B.Ed महाविद्यालयात आपले स्वागत आहे. धन्यवाद. इसावे सर नमस्कार. नमस्ते मॅडम. नमस्ते. आनंद वाटला बघून. छान वाटलं. हा आपण जॉईंट FDP करतोय. हो हो. KK वाघ कॉलेज आणि YCMU. हो. इंग्लिश, मराठी, हिंदी कुठलीही लँग्वेज चालेल. मॅक्झिमम मराठी भाषा असलेले पार्टिसिपंट्स आहेत. ओके.
तुम्ही बघा ऍज तुम्हाला जे कन्व्हिनियन्स असेल त्या पद्धतीने. चालेल चालेल. आउट ऑफ महाराष्ट्र पण दिसत आहेत काही काही. हो आहे आहे आहेत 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 ना? आहेत नॅशनल लेवल आहे सो हो. हा, ठीक आहे ठीक आहे. ओके. येस. वेलकम सर. प्राचार्य नाही दिसत आहेत सर, कर्डिले सर आहेत. कर्डिले सर सुट्टीवर आहे, ओके. थोडा फॅमिली. हो, ठीक. सरांनी सांगितलंय तुम्हाला शुभेच्छा. Shall we start? येस सर, स्टार्ट. So, नमस्कार सगळ्यांना. ऑनरेबल डायरेक्टर SOL डॉक्टर कविता साळुंखे मॅडम, प्रिन्सिपल डॉक्टर भूषण कर्डिले सर, coordinator of this FDP Dr. Kirti Chitte madam, and all dear participants. A very good morning to everyone. I hope this course will be very useful for you. And as the title of this session is called ICT, so the student who introduced, I think she used the Google Translator to translate the biodata. She used the ICT tool to translate the biodata from English to Marathi. So that is a nice try, and thank you very much for that use of ICT. बरेचसे मध्ये इथले ओळखीचे सगळे दिसत आहेत, सगळे जेवढे स्क्रीनवर दिसत आहेत. खूप छान वाटतंय की आपल्याला ही संधी मिळते. सो आय विल गेट द ऑपॉर्च्युनिटी टू स्पीक ऑन इट. So thank you very much. I am starting with my presentation. I am sharing the screen. And now I am, is the screen visible now? येस सर. Yes, thank you so much. अधूनमधून कोणी बोललं तर बरं होईल, की अधूनमधून कोणी जर काही रिस्पॉन्स दिला, प्रश्न विचारलं बरं होईल, कारण 1.5 तास एकटं स्क्रीनकडे बघत बसणं तसं थोडंसं ऑकवर्ड होतं. So I would like to request, just raise your query or add something, because all the participants over here are using the ICT. It's not like that I am doing something extra, I am doing something new. Every one of us, all the faculty members, we are using the technology for teaching and learning purpose. From admission to the results, our students are using the technology. So I think we all are techno savvy, and this is just a revision of the thing that we have learned before. आपण याच्या आधी पण टेक्नॉलॉजी वापरत आहोत आणि वापरत आहोत, त्यामुळे ह्या लेक्चर म्हणून काही फार नवीन आपल्याला काही ऐकायला मिळणार नाहीये, पण आपल्या या निमित्ताने रिव्हिजन होईल. आपणही जेवढं शक्य तेवढं आपणही ऍड करा. So instead of going simply with the information communication technology, I would like to correlate the information what is expected in NEP and how that can be correlated with the teaching strategies for new era. So असं मी थोडंसं करणार आहे की आपण ICT वापरू शकतो, पण NEP मध्ये काय सांगितलेलं आहे ते ICT वापरून आपण टीचिंग स्ट्रॅटेजीज साठी त्याचा काय उपयोग येईल अशा थोड्याशा ओरिएंटेशनने मी सादरीकरण करणार. So there will be 5 points in the presentation, because I am told that there will be examination of the participant at the end of the course. So that's why I have put many points in the content. Maybe somewhere you will find too much content in some slide, because I am going to share this PPT with ma'am. So Kirti ma'am may be sharing that PPT with you, so that will help you to score better. म्हणून थोडासा कॉन्टेंट मी जास्त ठेवलेला आहे. अदरवाइज आय डू नॉट कीप दॅट मच कॉन्टेंट इन द स्लाइड. सो ह्या आजच्या 12 वाजेपर्यंत आपण जे प्रेझेंटेशन त्याच्यामध्ये आय वुड लाईक टू कव्हर द करंट सिनॅरिओ ऑफ ICT स्टेटस काय आहे. बिकॉज बिफोर सेइंग एनीथिंग वी मस्ट नो व्हाट एग्जिस्ट इन द लैंड. जैसे हम जानते हैं कि अगर किसान को पूरा पता होना चाहिए कि उसकी कौन सी जमीन पे खेती करने वाले, तो to understand the nature of the soil, we must know ki what is the reality of the current status of ICT in our country. So that will be the first scenario. Second, what NEP says about ICT. Third is understanding the new era. की न्यू एरा काय आहे आणि न्यू एरा मधले स्टुडंट कसे आहेत, टीचर्स कसे आहे, करिक्युलम कसा आहे. And then we are thinking about the new strategies by considering above all three points. कि सिनेरियो क्या है, NEP ने क्या कहा है, और न्यू एरा क्या है, इसके अकॉर्डिंग देन विल ट्राई टू क्लब ऑल द 3 points and विल ट्राई टू think on the what can be the new strategies. And yes, while using the ICT, we should be considering few points which are ethically very important. So let us start with the current scenario.
आय एम चेंजिंग द स्लाइड दिसत आहेत बदलणार आहेत मॅडम, कीर्ती मॅडम? हो सर, दिसतायत. ओके, समटाइम झूम मध्ये प्रॉब्लेम येतो ना, दिसत नाही मागचं असं होतं. येस. So this is the current scenario. I have collected some of the data from the site Meltwater. If you want to see the current statistic worldwide, the authentic worldwide statistic regarding any topic, you will get on this site Meltwater. त्याच्यावर हे त्यांनी दिलेलं असतं. You can find this. So before going to understand की आपल्याला कोणत्या स्ट्रॅटेजी वापरल्या पाहिजे, लेट्स कम बॅक टू what is the status. Like overall, जर आपण बघितलं की ओव्हरव्ह्यू ऑफ द अडॉप्शन यूज ऑफ द कनेक्टेड डिव्हाइसेस अँड सर्व्हिसेस, तर आपण असं बघू टोटल पॉप्युलेशन वर्ल्ड वाईड जी आहे ती 8.05 बिलियन आहे. आणि त्याच्यामधले मोबाईल युजर्स किती आहेत तर 5 म्हणजे 6 आकड्यापेक्षा आपण पर्सेंटेजवर जाऊ. अबाउट 60%, 70% लोकांकडे मोबाईल फोन आहेत. इंडिव्हिज्युअल इंटरनेट कनेक्टिव्हिटी 64% आहे वर्ल्ड वाईड. अँड सोशल मीडिया जी अकाउंट आहे ते 60% लोक सोशल मीडियावर आहे वर्ल्ड वाईड. सो आपण वेन यू आर थिंकिंग अबाउट स्ट्रॅटेजीज, वी शुड नो की किती लोक डिव्हाइस वापरतात, किती लोकांकडे इंटरनेट आहे, सोशल मीडियावर काय, बिकॉज अकॉर्डिंग टू दॅट वी आर गोइंग टू गिव्ह द आवर स्ट्रॅटेजीज. If you come to the share of the global social media uses, sir, social mediaचा यूज जर आपण पाहिलं तर मॅक्सिमम सोशल मीडिया यूज you are going to come in southern Asia and Eastern Asia. Eastern Asia मध्ये 29% आहे and Southern Asia ज्याच्यात इंडिया 16% आहे. So when we are thinking about using the technology for to decide the teaching learning strategies, so social मीडियाचा यूज आपल्याकडे जास्त असल्यामुळे आम्ही हे सोचतो आहोत की सोशल मीडिया को हमें इंक्लूड करना चाहिए in our teaching and learning processes. Instead of blaming the student कि Instagram मत use करो, Snapchat मत use करो, and don't use the social media असं सांगण्यापेक्षा, because they are using it, so our teaching strategies should be focusing की ते जर यूज करतात तर आपण त्याचा उपयोग टीचिंग लर्निंग पर्पज साठी करू शकतो. हे पण आपल्याला बघायचं आहे, बिकॉज वेन यू आर टॉकिंग अबाउट द यूज ऑफ आयसीटी, सो टाइम स्पेंट विथ द सोशल मीडिया ऍप्स हा 2022 चा डेटा आहे, बट स्टील इट कॅन गिव्हिंग असं गाईडलाईन. युट्यूबवर बघा 23 आवर्स पर मंथ असा ऍव्हरेज आहे. फेसबुकवर 19 to 20 आवर्स आहे पर मंथ. व्हॉट्सअपवर 18. हा वर्ल्ड वाईड डेटा आहे. बिकॉज वाय दिस नंबर इज इसेन्शियल, because when you are defining the learning teaching strategies, you should know ki what exactly the people are using. जर ते एखाद्या ऍप वापरतच नाही तर त्याचा इन्क्लूड करून चालणारच नाही आपल्याला. सो वी आर थिंकिंग की व्हॉट दे आर युझिंग, वी आर मेकिंग यूज ऑफ दोज ऍप्स फॉर टीचिंग अँड लर्निंग. मग ते जर युट्यूब वापरताय तर आपण युट्यूब इन्क्लूड केलं पाहिजे स्ट्रॅटेजीज मध्ये. इफ दे आर युझिंग फेसबुक अँड व्हॉट्सअप मोर, सो वी आर ऑल्सो गोइंग टू यूज द मेक यूज ऑफ सोशल मीडिया फॉर टीचिंग अँड लर्निंग पर्पज. So these numbers are useful to define the strategy. हा मार्केट सर्वे टाईप एक आहे की आपल्याला जर असं करायचं असेल जसं की मार्केटमध्ये कोणते प्रोडक्ट चालत आहेत, कोणत्या प्रोडक्टचं लॅक आहे, कोणत्या प्रोडक्ट कमी आहे जास्त, हा मार्केट ट्रेंड लक्षात घेण्यासाठी ज्याप्रमाणे रिसर्च केला जातो, दॅट काइंड ऑफ रिसर्च इज इसेन्शियल बिफोर डिफायनिंग द यूज ऑफ आयसीटी इन टीचिंग लर्निंग. म्हणजे नुसतं हवेत बोलण्यापेक्षा की हे करू शकतो, ते करू शकतो, हे सांगायला पाहिजे, ते सांगायला पाहिजे, बिफोर दॅट वी मस्ट हॅव द बेस ऑफ दॅट. That we should use the social media. Okay, then with social media, तर हा आकडे, these numbers will definitely going to help us. इंटरनेट अडॉप्शन टोटल पॉप्युलेशन वर्ल्ड वाईड जर पाहिलं आपण, सो इंडियाचा जो पर्सेंटेज आहे इन इंडिया अबाउट 48%, म्हणजे असं मानूया की इट्स 50% ऑफ इंडियन पॉप्युलेशन कनेक्टेड टू द इंटरनेट. नाउ इट्स कमिंग बॅक टू द डिफाइनिंग द स्ट्रॅटेजीज. आपल्याला when you are saying that we must use the internet for teaching and learning purpose, we must use the online examination, in that case we must understand that 50% of the population do not have internet. It means how they are going to access it. आणि मग ऑनलाईन एक्झामच्या आपण कोरोना लॉकडाऊन मध्ये बघितले की किती प्रॉब्लेम्स आले, बिकॉज आपल्याला जनरली वी सी आजूबाजूला आपल्याला लोक दिसतात की एव्हरीवन इज युझिंग मोबाईल फोन, बट देर आर पीपल हू डू नॉट यूज द मोबाईल फोन अँड इंटरनेट, बट वी डोंट सी देम. आपण जात नाही एखाद्या रिमोट एरियामध्ये, आपल्याला अशी लोक माहित नसतील, तर याचा अर्थ असा नाही की सगळी लोक यूज करते.
If you go to the statistic of January 23, 50% of the population फक्त इंटरनेट आहे, 50% कडे नाही. So when we are deciding any strategy, we cannot say everyone should use. If they are not using, there must be some reasons. So if they are not using, we must be considering this point, whether up to what extent we are going to force them to make use of the internet. When 50% student or 50% population do not have the internet. आणि वर्ल्ड वाईड ऍव्हरेज आहे 64 आहे आणि इंडियाचा ऍव्हरेज जो आहे तो 48% लोकांकडेच इंटरनेट आहे. सो बाय नंबर आपण कधी कधी म्हणतो की आपण खूप पुढे आहोत इंटरनेटच्या बाबतीत. आपल्याकडे 60 करोडपेक्षा जास्त लोक, 70 करोडपेक्षा जास्त लोक यूज करतात. बट वेन इज कम टू द पर्सेंटेज विल फाइंड की आपण 50% पेक्षा सुद्धा खाली आहोत. बाकीच्या ज्या कंट्री आहेत त्या कंट्री 90%, 80% पेक्षा खूप जास्त मोठे. फिलिपिन्स सारखा देश पण आपल्या पुढे आहे आणि इजिप्त सारखा देश, घाना सारखा देश सुद्धा आपल्या पुढे आहे इन केस ऑफ इंटरनेट अडॉप्शन. सो इट्स नॉट अबाउट रँकिंग, इट इज अबाउट मेकिंग द डिसिजन ऑफ द टीचिंग स्ट्रॅटेजी. जर आपल्याला हे दिसतं की 50% पेक्षा कमी स्टुडंट पीपल कडे जर इंटरनेट नाही तर हाऊ वी शुड टेक द डिसिजन. सो दिस विल डेफिनेटली हेल्प अस टू डिफाइन द स्ट्रॅटेजीज ऑफ द टीचिंग बिफोर गोइंग टू यूज इट. अनकनेक्टेड पॉप्युलेशन जसं आपण बघितलं की ऑलमोस्ट 50% कडे नाहीये. आपण जसं आता बघितलं मागचे की 48% पॉप्युलेशन कडे फक्त आहे. डेली टाइम स्पेंड युझिंग द इंटरनेट. वाय आय एम शोईंग दिस डेटा, दिस विल हेल्प अस टू डिसाइड. आपण नुसतं म्हणू शकत आपण कसं होतं आयसीटी, वन्स वी स्टार्ट विथ टॉकिंग आयसीटी वी शाल गोइंग टू स्टार्ट विथ दॅट दिस शुड बी यूज, दॅट शुड बी, दॅट शुड बी अँड दिस शुड बी. बिफोर गोइंग टू मेक सच अ स्टेटमेंट आय थिंक वी मस्ट नो द रियालिटी. आणि त्याच्या आधारे सपोज इथे जर आपण बघितलं वर्ल्ड वाईड जो आहे तो अमाऊंट ऑफ टाइम इन आवर्स अँड मिनिट पर डे तर किती आहे, तर इथे 6 आवर्स आहे वर्ल्ड वाईड पर डे आणि इंडियाचा आहे 6.3 आवर्स, म्हणजे 6 तास आपली पॉप्युलेशन जी आहे ती डेली 24 तासापैकी डेली वेळ 6 तास खर्च करते. सो विचार कर आता इथे काय, तर आता ते बिकॉज दे आर युझिंग 6 आवर्स पर हेड टू फॉर एनी डिव्हाइस वर कनेक्टेड आहे. सो आपण असा विचार करायचा की ओके वी कॅन मेक यूज ऑफ दॅट फीचर की ते वापरतात तर आपण इंटरनेट बेस्ड ऍक्टिव्हिटी देऊ शकतात. नाव व्हॉट, नाव कमिंग बॅक टू सम एथिकल यूज की इफ दे आर ऑलरेडी युझिंग 6 आवर्स पर डे फॉर द इंटरनेट, सो आर वी गोइंग टू इन्क्रीज दॅट लोड ऑन देम की त्यांनी 8 तास वापरावे. इज इट रेकमेंडेड टू मेक यूज ऑफ द इंटरनेट? सो वाईल डिफाइनिंग द स्ट्रॅटेजीज टू मेक यूज ऑफ आयसीटी इन टीचिंग एंड लर्निंग प्रोसेस, जर 6 तास आहे तो क्या हम उनको और बढ़ा दे 10 घंटे बोल दो, इज दिस रिकमेंडेड बाय द health and wealth committee where we can say that they are be useful or not. सो हा विचार केला पाहिजे की आपण त्यांचा लोड वाढवायचा का नाही आणि इट इज रेकमेंडेड मेंटल हेल्थ साठी बरोबर आहे की नाही आणि फिजिकल हेल्थ साठी सुद्धा बरोबर आहे की नाही याचा पण विचार आपण केला पाहिजे. Then main reasons for using the internet, if you finding information, stay in touch, याच्यामध्ये आपण जर बघितलं तर एज्युकेशनचा जो आहे एज्युकेशन अँड स्टडी रिलेटेड पर्पज साठी 38% आहे जो वापर हे करतात जे वर्ल्ड वाईड डेटा आहे हा. सो वर्ल्ड वाईड जो एज ग्रुप आहे 16 to 64 ज्याला प्रोडक्टिव्ह ग्रुप म्हणतात तो ग्रुप जो आहे 38% वापरतो. सो स्टुडंट और पीपल ऑफ पॉप्युलेशन आर अवेअर दॅट इट कॅन बी यूज फॉर एज्युकेशनल पर्पज. So it's a good sign for us. Then we can assign some, we can define some strategies where we are able to give the some educational purpose to them. So हे चांगली गोष्ट आहे की रिसर्च आहे, ट्रॅव्हल आहे, रिसर्चिंग हेल्थ इश्यू याच्या संदर्भात सुद्धा मोठ्या प्रमाणात सर्च केला जातो. So we are going to align our teaching strategies according to the data collected. ह्या बेसिसवर आपल्याला करायचं असतं डेटा. आपण इफ यू आर डुईंग द PhD in research, if you develop some program, it is asked on what basis you are saying that this program is useful or this program is required. So we show them the result of survey. This is came out from the survey. That's why we decided to define such a program. आपला जे टीचिंग स्ट्रॅटेजीज आपण ठरवणार आहोत जे काही NEP ने सांगितलेलं आहे त्याच्या बेसिस काय, तर हा बेस आपल्याला लक्षात घेता येईल की आपण इंटरनेटचा वापर किती चालू आहे काय. आपल्याला जर हे डिफाईन करायचं असेल की विच सोशल मीडिया कॅन बी इन्क्लुडेड इन युअर टीचिंग अँड लर्निंग स्ट्रॅटेजीज,
सो वी मस्ट नो की सगळ्यात मोठा कोणता वापरला जातो. यू विल सी द फेसबुक इज द सगळ्यात मोठ्या प्रमाणात वापरला जातो. 2.2958 मिलियन इतक्या मोठ्या प्रमाणात वापरला जातो. नंतर युट्यूब, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, विचॅट, टिकटॉक एक्सेट्रा एक्सेट्रा. सो आपण जेव्हा म्हणू की आपण सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे, तो मीन्स कोणता वापर केला पाहिजे दॅट इज ऑलरेडी इन यूज. समजा 200 कोटी लोक वापरतायत व्हॉट्सअप, सो वी कॅन यूज द मेक यूज ऑफ देम. जवळपास 300 कोटी लोक फेसबुक वापरतायत, म्हणजे जगातला सगळ्यात मोठा देश फेसबुक आहे त्या अर्थाने. आपली पॉप्युलेशन समजा 100 कोटी आहे, तर फेसबुकची पॉप्युलेशन 300 कोटी. सो वी कॅन मेक यूज ऑफ द फेसबुक मॅक्सिमम इन आवर टीचिंग अँड लर्निंग प्रोसेस. तर स्ट्रॅटेजी करताना विच सोशल मीडिया शुड बी यूज, ही स्ट्रॅटेजी इथे आपल्याला वापरात करता येते. याच्यानंतर कोणते ऍप जास्त वापरतायत? युट्यूब आहे, गुगल आहे, क्रोम आहे, फेसबुक आहे. सगळ्यात मोठे जास्तीत जास्त ऍप वापरले जातात. कोणते गेम खेळले जातात? वी मस्ट नो व्हॉट आवर स्टुडंट्स आर डुईंग बिफोर गोइंग टू डिसाइड एनी स्ट्रॅटेजीज फॉर देम. म्हणजे त्यांना गेम आवडतात हे लक्षात घ्या. याचं पुढचं जे लेक्चर आहे, ऍज मॅडम टोल्ड, इट इज अबाउट गेमिफिकेशन. सो वाय गेमिफिकेशन विल बी सक्सेसफुल? बिकॉज स्टुडंट लव्ह द गेम्स. आणि गेमचं डाउनलोड खूप जास्त असतं. गेमचं जे इफ यू सी द न्यू गेम्स दोज आर लॉन्चिंग बाय द डिफरंट गेमिंग कंपनीज, त्यांचं बजेट हे हॉलिवूड मूवीपेक्षा जास्त असतं, बॉलिवूड मूवीपेक्षा जास्त इतकं मोठं बजेटिंग असतं. इट मीन द गेमिंग इज सो पॉप्युलर. सो इफ गेमिंग इज सो पॉप्युलर, वाय कांट वी यूज दॅट फॉर द एज्युकेशन पर्पज? So this all the data that is going to help us to define the strategy. Share of mobile web traffics. मोबाईलवर किती जण वापरतात त्याच्याप्रमाणे इयर ऑन हा चेंजेस जो अँड्रॉइड फोन जास्त जणांकडे आहे आणि ऍपल फोन कमीकडे. सो वेन वी आर डिफाइनिंग द स्ट्रॅटेजी, इफ यू वॉन्ट टू लॉन्च सम application, educational application, maybe institutional application, so we must know which is most being used Play Store. ऍज इट इज इंडिकेटेड की 71% जे आहे ते प्ले स्टोअर गुगलचं अँड्रॉइड वापरतायत मोस्ट ऑफ देम, अँड देन रेस्ट ऑफ 27% ऍपलवर आहे. सो इफ यू वॉन्ट टू मेक युअर स्ट्रॅटेजी सक्सेसफुल, वी मस्ट यूज द प्लॅटफॉर्म दॅट इज अँड्रॉइड. इंडियामध्ये तर हे प्रमाण आणखी जास्त असेल रिलेटेड टू द ऍपल, बिकॉज व्हॉट इज आवर पर्पज टू एक्सटेंड द स्ट्रॅटेजीज टू मॅक्सिमम. सो मग आपल्याला अँड्रॉइड डिव्हाइसेसचा वापर जास्त करावा लागेल. So these are different charts which are showing us, which guiding us that की आपल्याला स्ट्रॅटेजी डिफाईन करताना ह्या पॉईंटचा उपयोग होईल. जसं आता मोबाईलवर किती टाइम स्पेंड करता, आपण मागे पाहिलं की इंटरनेटवर कोणता जास्तीत जास्त टाइम स्पेंड करतात, तर इथे हा मोबाईलवर आहे. इंडियाचा जो टाइम आहे मोबाईलवर टाइम स्पेंड करण्याचा मॅक्सिमम जो आहे तो 4 ते 5 तास एवढा आहे. मागे आपण बघितला इंटरनेट हा मोबाईल फोनवर करण्याचा जो आहे त्याच्यासाठी 5 तास आपला ऍव्हरेज गृहीत धरलेला आहे. नाव फिजिकल हेल्थच्या दृष्टीने विचार केला तर कॅन वी इन्क्रीज दिस और शाल वी डिक्रीज दिस, और हाऊ टू गाईड स्टुडंट दॅट मेक यूज ऑफ दिस मोबाईल फोन्स फॉर ऑप्टिममली, की किती 2 तास वापरायचा, 3 तास वापरायचा. सो वी मस्ट मेकिंग अवेअर आवर स्टुडंट अबाउट मेकिंग यूज ऑफ द मोबाईल फोन. आता पण आपला जर आपला ऍव्हरेज आता एव्हरी वन इज ऑन स्क्रीन, तर आपला स्क्रीन टाइम आपला सुद्धा स्वतःचा जास्त आहे. वेन वी आर टॉकिंग अबाउट किड्स, यंग्स अँड आवर स्टुडंट्स, आपला स्वतःचा पण विचार केला तर तो पण आपला स्क्रीन टाइम आपण मोजू शकतो की आपला स्क्रीन टाइम किती आहे, त्याप्रमाणे आपण डिफाईन करू शकतो की हे योग्य आहे की नाही योग्य. इफ यू सी गेमिंग सगळ्यात जास्त डाउनलोड केले जातात जर आपण बघितलं तर गेमचे सर्वात, म्हणून आपल्याला गेमिफिकेशनचा वापर केला पाहिजे. So these are different statistics I am just going through की कशा कशाचा वापर किती प्रमाणात केला जातो. सो सोशल मीडिया हा सगळ्यात मोठा पॉप्युलर गेमिंग प्लॅटफॉर्म आहे किंवा सोशल कम्युनिकेशन प्लॅटफॉर्म आहे. सो वी मस्ट मेक यूज ऑफ द सोशल मीडिया इंस्टेड ऑफ टेलिंग टी नॉट टू यूज दिस वन अँड नॉट टू टेलिंग दिस वन. वी मस्ट बी टेलिंग टू द एवरीवन दैट हाउ वी कैन यूज इट. अगर हम ये बताएंगे कि ये यूज नहीं करना है, वो यूज नहीं करना है, वो नहीं करना है, सो नो वन इज गोइंग टू लिसन टू अस बिकॉज दैट इज द नीड ऑफ द टाइम. सो अगर हम चाहते हैं कि इसका यूज हो तो हम वी कैन गिव द डायरेक्शन टू द यूज ऑफ द social media. So these are different kind of things. Now coming back to what NEP says about the make use of the ICT. There is a separate chapter in NEP. That is chapter number 23, technology use and integration.
एक स्वतंत्र चॅप्टर एनईपी मध्ये दिलेलं आहे आयसीटीच्या संदर्भात कसं वापरायचं ते. तर याचे 3 आस्पेक्ट आपण जर टेक्निकली आपण सगळ्या गोष्टींकडे जाणार नाही, बट जस्ट वॉन्ट टू गिव्ह द ग्लिम्स ऑफ इट. वी आर गोइंग टू सी की एनईपी मध्ये आयसीटी का वापरावं हे सांगितलंय, काय वापरावं हे सांगितलंय आणि कसं वापरावं हे सांगितलंय. तर ह्या 3 आस्पेक्टने आपण बघूया की यूज ऑफ आयसीटी काय, कशा पद्धतीने ह्या चॅप्टर नंबर 23 मधील चॅप्टर नंबर 23 टोटली डेडिकेटेड फॉर द यूज ऑफ द टेक्नॉलॉजी अँड इंटिग्रेशन ऑफ द टेक्नॉलॉजी इन एज्युकेशन. जर आपल्याला उत्सुकता असेल तर जरूर आपण बघा, ओनली चॅप्टर 3 बघा. त्याचा सारांश मी आपल्या समोर आता देतो. इन केस ऍट दिस पॉइंट कुणाला काही विचारायचं असेल, सांगायचं असेल, बोलायचं असेल तर यू आर वेलकम. So I can have the water break. Participants be active. Participants, anyone want to ask a question? हॅलो. हा, मी मालविका बोलते मॅम. Yes, sir. ma'am. Yes, ma'am. या सर, मोस्टली असं होतंय की स्कूलमध्ये ज्या मुलं जी मोबाईल वापरतात, म्हणजे आमच्या इथे मुंबईमध्ये तर मुलांना अलाउडच नाही आहे. फक्त ते आणतात मोबाईल, पण त्यांना क्लासमध्ये घेऊन म्हणजे ते बसू नाही शकत. तर मग टीचर्सना मोबाईलवरून आपण आता आम्ही आमच्या बीएड स्टुडंटना सांगतो की मोबाईल सुद्धा कसा वापरायचा आपल्या टीचिंगमध्ये वगैरे. तर मग त्यावर काय पर्याय आहे की मुलांना वापरूच देत नाहीये तिथे, तर आपण शिकवायचं कसं, म्हणजे शाळेच्या टीचर्सनी? Okay, if you see the mobile as a device, as a representation of ICT, that where on the basis of that device we carry the technology in the room. So it's not about the device we are talking about. We should think की technology कशी वापरता येईल. So it may be coming in the form of mobile. It may be coming in the form of projectors or computers or laptops. It can become. So असं कोणतं डिव्हाइस, असं कोणते, there is no, I think की technology is there की it can be used only on the mobile phone. Now, technology can be used in different form. Mobile is one of the form of that. So if we are not using that mobile itself, we are not talking about the use of the devices. We are talking about the use of technology. So technology, if mobile is not allowed, then yes, the PCs are there, computers are there, laptops are there, projectors are there. The same features can be used on the different devices. So for the purpose, for the safety purpose or for the discipline purpose, okay, students are not allowed to bring the mobile devices in the classroom. Even teachers are not allowed to bring the mobile devices in the classroom. But technology can be brought. So in a different form, not in the mobile, but in a different form, like maybe there may be laptop or projector system or smart boards are there. So that can be brought. सो मोबाईल मधनं नाही आलं तर दुसऱ्या फॉर्म मधनं टेक्नॉलॉजी आपण क्लासरूम मध्ये आणू शकतो, डिपेंड ऑन द स्ट्रॅटेजी अँड अवेलेबिलिटी ऑफ द अदर डिव्हायसेस इन दॅट पर्टिक्युलर स्कूल. हा, थँक्यू सर. बट द थिंग इज की आमच्या म्हणजे मुंबईसारख्या शहरांमध्ये शाळांमध्ये तुम्हाला स्मार्ट बोर्ड नाही दिसणार किंवा काही टेक्नॉलॉजी नाही दिसणार, पण मुलांच्या हातात मोबाईल जरूर असतो. म्हणजे पॅरेंट्स त्यांचे मोबाईल त्यांना देतात. तर माझी अशी म्हणजे विनंती आहे सगळ्यांनाच की जे जे प्रिन्सिपल आहेत स्कूलमध्ये, त्यांनी आपल्या टीचर्सना आणि स्टुडंटना ऍटलीस्ट एज्युकेशन पर्पजसाठी मोबाईल वापरायला द्यायला हवा. कारण काहीच नाही आहे टेक्नॉलॉजी आणि एकदम रफ ती ट्रॅडिशनल मेथडनेच शिकवतात सगळे स्टुडंट्स. म्हणजे अगदी चॉकबोर्ड जी पद्धत आहे आणि प्रोजेक्ट बेस्ड मेथड किंवा सिनारिओ बेस्ड मेथड आम्ही आता शिकवतोय आमच्या मुलांना, पण ते वापरत नाहीये असं आम्हाला आढळलंय. मोबाईल हा एक म्हणजे पर्सनल प्रश्न असू शकतो. ऍक्च्युली पर्सनली पण गोष्टी असतात त्यामध्ये मॅम. त्यामुळे काही शाळा काय करतात, म्हणजे आमच्या एका शाळेने असं केलेलं आहे की फंड गोळा केले आणि टॅब खरेदी केली आणि टॅब खरेदी करून फक्त शाळेसाठी त्याचा वापर, मग तेव्हा ज्या क्लासला हवं असेल त्या क्लासला त्याचा ऍक्सेस दिला जातो. असं जर आपण करू शकलो तर नक्कीच मला असं वाटतं टेक्नॉलॉजी आपण वापरू शकतो. येस येस ना सर. ऍटलीस्ट स्कूलमध्ये एक तरी क्लास असा असायला हवा की ज्याच्यात आपण टेक्नॉलॉजी वापरू शकतो. म्हणजे एक एक क्लासला तिथे घेऊन जायचं आणि तो एक लेक्चर द्यायचा. येस मॅम. थँक्यू. What my understanding about the mobile devices is, I think mobile devices is more useful for the personal learning. It may not be useful for the group learning or for the class learning. आपण सर असेसमेंट साठी सुद्धा इतकं छान आहे मोबाईल की आपण एखादी आपल्या लेक्चर झाल्यानंतर एक सपोज जॅम्बोर्डी दिलं किंवा काहीतरी कुठलं ऍप वापरून आपण एक टेस्ट दिली मुलांना एमसीक्यू वगैरे, तर ते पुढे म्हणजे पटकन टीचर्सना त्याचा फीडबॅक मिळतो.
तर त्यासाठी सुद्धा मला वाटतं मोबाईल आता शाळांमध्ये द्यायला हवा, पण अजूनही आपण देत नाही. ते एक ट्रॅजेडी. Because there are certain psychological aspect around it. Because it's a very thing of distraction. Mobile is more attractive than any teacher and any teaching learning method. There are certain things in the mobile. So once the exam is over, they will suddenly shifting on the Snapchat, suddenly shifting to the YouTube. तिथे कंट्रोल पाहिजे. करेक्ट. That is impossible. That is impossible. To control on their personal devices, that is impossible. कन्फ्युज झालं कारण मी माझं लेक्चर आहे. माझं आहे ना का लेक्चर? कोणाचं आहे? पार्टिसिपंट्स प्लीज म्यूट युअर माइक. पंजे नाही, नाही. मॅडम, गायकवाड मॅडम. Yes. सर मला एक प्रश्न विचारायचा होता. हा. मॅथ्स मध्ये आयसीटीचा वापर कोणत्या कोणत्या पद्धतीने करता येईल ते पण थोडं सांगा. ओके, बघूया आपण पुढे बाय द फ्लो ऑफ द एक्सप्लेनेशन कुठे. ओके. Yes. Okay, let us see why use of ICT in education, what NEP says about. NEP is insisting to make use of ICT for the wider access. Like suppose see that they want to wider access doesn't mean that we cannot reach in the remote place offline. But yes, some professor, some eminent faculty from Delhi, if a person from Sangamner, student from Sangamner want to listen the person from Delhi. So हे शक्य आहे का, तर वायडर ऍक्सेस मिळू शक्य होईल. त्यांचं लेक्चर युट्यूबवर असेल तर ते आपण ऍक्सेस करू शकतो. युजीसीचे चेअरमन आहेत, त्यांचं लेक्चर ते काय म्हणतात अँटी रॅगिंग विषयी, ते काय म्हणतात 2 कोर्सेस करण्याविषयी. इफ यू वॉन्ट टू लिसन, ओके, युट्यूबवर त्यांचं लेक्चर आहे, वी कॅन ऍक्सेस, ऑर देर आर चॅनल्स ऑन व्हॉट्सअप, इट कॅन बी लिसन. So to expand the access of the education, technology should be used. Now, if you are, we have joined this course FDP, and we are sitting in our places, working places, or maybe at home, and we are joining. So this is a kind of wider access. So NEP says technology should be used to widen the scope to the accessibility of the education. म्हणजे आपल्याला मूक कोर्सेसच्या माध्यमातून हे दिसतं की हम we can have the course from the Oxford University, from the university from London, university from USA, Australia, anywhere. So that is accessible to us. So that's why NEP says की ICT चा वापर जास्तीत जास्त केला पाहिजे to widen the access of the education. Second, about enhancing learning. Whatever technology, whatever use you are doing before that, we must think that yes, हम टेक्नोलॉजी क्या इसलिए यूज कर रहे हैं क्योंकि हम दिखाना चाहते हैं कि वी आर यूजिंग द टेक्नोलॉजी. हमें ये सोचना चाहिए कि क्या इसके बाद लर्निंग आउटकम्स बढ़ने वाले, दिस आफ्टर दिस एक्टिविटी क्या लर्निंग आउटकम्स कम होने वाले. समटाइम्स यूजिंग टेक्नोलॉजी अ काइंड ऑफ डिस्ट्रैक्शन. My experience with the PPT PowerPoint presentation, if I show it in the classroom, so students are more interested to see that PowerPoint presentation, to take the photo of that PowerPoint presentation instead of writing and understanding the concept. So for me, the use of PowerPoint presentation in the classroom is a little bit distracting. आणि मग ते त्यांना वाटतं याचा फोटो काढला हो गया काम, फोटो काढला किंवा तो स्क्रीनशॉट घेतला की दॅट्स इट, आपण नंतर बघू, नंतर वाचू, अशा पद्धतीचा एक थोडासा रिलक्टंट ऍटिट्यूड येतो पॉवर पॉइंट वापरल्यानंतर. सो आय फाउंड दिस इज नॉट युजफुल फॉर द स्टुडंट टू मेक यूज ऑफ द PPTs in the classroom. That's why I share the PPT with them before I'm going to the class, because I have uploaded all the PPT on the internet. I told them ki you just go through the internet, download the PPT, read it at your own. In the classroom, I make the discussion without the PPT because I want them to focus on the understanding of the concept, not making the points or not watching the PPT and taking the screenshot of it. कारण थोडंसं माझा असा अनुभव, पर्सनल अनुभव, त्याच्यामुळे आय डू नॉट यूज पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन इन द क्लासरूम. आय यूज टू शो सम व्हिडिओज, आय यूज टू शो सम AR ऍप, ऑग्युमेंटेड रियालिटी ऍप, और सम ऑनलाईन क्विज, किंवा हे याच्यासाठी करतो, पण आय नेव्हर शो द पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन इन द क्लास. आता because we don't have other option, that's why I am showing the PowerPoint presentation. Otherwise, I do not show any PowerPoint presentation in my class. That is what I have come through by my experience. So I think enhance होता है का learning, तर I been using the technology. नसेल तर there are many ways that as a teacher we know the many ways to make the learning enhance. So कधी-कधी discussion required असतं, sometimes group discussion, sometimes seminar required, sometimes brainstorming required, sometimes activity, worksheet required.
सो त्याच्यामधला एखादा पार्ट ऑफ टेक्नॉलॉजी असेल. नॉट नेसेसरी की एव्हरी टाइम आय एम गोइंग अँड शोईंग द पीपीटी अँड आय एम व्हेरी टेक्नो सॅव्ही अँड आय एम हॅपी दॅट आय एम युझिंग द टेक्नॉलॉजी. I must think whether it is helpful to enhance the learning, then only I should use the technology. Otherwise, I should do the other strategies of teaching that will help student to learn the thing in a better. Second आहे efficiency and flexibility. काही ठिकाणी ऍडमिशन्स मध्ये, काही ठिकाणी रिझल्ट मध्ये, ऑनलाईन मध्ये, काही ठिकाणी हे होतं की आधी युनिव्हर्सिटीमध्ये प्रत्येक गोष्टीचे ऍप्लिकेशन करायला कुठेतरी कॉलेजमध्ये जावं लागायचं, फिजिकली जावं लागायचं, युनिव्हर्सिटीमध्ये जावं लागायचं, और मे बी एखादा ऑफलाईन फॉर्म भरल्यानंतर तो सेंड करायला बाय पोस्ट सेंड करावा लागायचा किंवा सबमिट करायला जावं लागायचं. नाव इफ यू सबमिटिंग ऑनलाईन दॅट इज इनफ. यू डोंट नीड टू गो फिजिकली मॅन्युअली टू सम इन्स्टिट्यूशन टू सबमिट द फॉर्म. तर हे काय झालं, एफिशियन्सी वाढली आणि फ्लेक्झिबिलिटी वाढली. रात्री 11 वाजता विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, रात्री 10 वाजता बनू शकतो. युजीसीचं ऑफिस बंद आहे, एनटीएसचं ऑफिस बंद आहे, बट स्टील स्टुडंट कॅन फिल द ऍप्लिकेशन फॉर्म. एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की त्याला एखादं लेक्चर समजलेलं नाहीये, त्या युट्यूबवर तुमचं लेक्चर आहे, ही कॅन गो अँड ही कॅन वॉच ऑन युट्यूब. और तुमचं कोणतं कॉलेजचं ऍप असेल किंवा कोणतं प्लॅटफॉर्म असेल, सो दे कॅन ऍक्सेस. सो वेन if you want to increase the efficiency of the students and each factor, if you want to increase the flexibility of the flexibility in education, then we should use the technology. म्हणजे टेक्नॉलॉजी आपण सरसकट वापरा असं एनईपी कधी म्हणत नाही. इट्स सेइंग दॅट इफ इट इज हेल्पफुल टू द स्टुडंट फॉर डिफरंट पॉईंट. जसं एफिशियन्सी अँड फ्लेक्झिबिलिटी जर वाढणार असेल, आपण म्हटलं की जसं की एक्झामच्या वेळेस झालं होतं, ऑनलाईन एक्झामच्या वेळेस, की आपण 1 तास दिला समजा, सपोज वी आर गिवन 1 hour फॉर सॉल्विंग द ऑनलाईन टेस्ट. ऑनलाईन टेस्ट 1 तास दिल्यानंतर त्या 1 तासाचा आता त्यांनी ते सॉल्व्ह करायचंय, पण समजा त्याची लाईट गेली, त्याचं इंटरनेट गेलं, तर व्हॉट? सो दॅट इज नॉट increasing the flexibility. In fact, that is increasing the non-efficiency, that increasing the tension and the the mental health of the student. की त्यांना टेन्शन येतं, हायपर होणार की कसं होणार आपण. सो दॅट इज नॉट हेल्पिंग because in the lockdown situation there was no option. That's why you use online examination. पण त्याच्यानंतर आपण ते यूज नाही केलं because that does not allow for the flexibility. आपण ऑनलाईन फॉर्म भरून घेतो because that allowing the flexibility. बट ऑनलाईन एक्झाम होत नाही, ती आपापल्या घरी बसून करा. सो दॅट असा फॅक्टर, असा मॅटर आपण प्रत्येक वेळेस विचार केला पाहिजे की वेदर इट इज सपोर्टिंग टू द फ्लेक्झिबिलिटी अँड एफिशियन्सी ऑफ द इच अँड एव्हरी फॅक्टर. म्हणजे टेक्नॉलॉजी वापरल्याने टेन्शन नाही वाढलं पाहिजे, फायदा झाला पाहिजे प्रत्येक वापरणाऱ्याचा, प्रत्येक युजर्सचा. ऑनलाईन सिस्टीम मध्ये आपण बघतो कधी कधी लॅग होतं, सर्व्हर सापडत नाही, अपलोड केलेली माहिती डिलीट होऊन जाते, परत ती रिअपलोड करावी लागते, ऑनलाईन पेमेंट होत नाही, SMS येतो पेमेंटचा, तिकडे दिसत नाही, असे बरेच इश्यूज. वेदर दॅट इज हेल्पिंग. So when we are launching any kind of ICT projects in the education, we must ensure that it is going to helpful, it is going to efficient the student or all the stakeholders of the system. तसं असेल त्याच्या करण्यासाठी आपण आयसीटीचा यूज केला पाहिजे. म्हणून सगळे ऑनलाईन ऍप्लिकेशन जे आहेत, इव्हन कॉलेजेसचे जे आहेत, ते ऑनलाईन ऍप्लिकेशन करावे. ऑल द प्रोसेसेस जे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह प्रोसेस त्या सगळ्या ऑनलाईन स्टुडंटला करता आल्या पाहिजे. सो दॅट इट विल प्रोव्हाइड देम द फ्लेक्झिबिलिटी अँड एनीवेअर जो ऑप्शन असतो एनी टाइम एनीवेअरचा, तो त्यांना अवेलेबल झाला पाहिजे. And because all the MOOC courses, all the online courses, they provide the flexibility to the student or self-paced learning anywhere. That's why those are very much important. Government is also encouraging the SWAYAM courses because they want the flexibility option to the learners. फ्युचर रेडीनेस साठी सुद्धा आपल्याला टेक्नॉलॉजीचा वापर केला पाहिजे बिकॉज टेक्नॉलॉजी इज कमिंग. I think the tragedy of the ICT is, as Malvika ma'am said rightly, ki technology आहे. Students are using mobile phone. Everyone in the market, everyone is there, from common people to the everyone is using the mobile. तर टेक्नॉलॉजी प्रत्येकाकडे आहे, पण ती शाळेत सगळ्यात उशीर आहे, ती कॉलेजमध्ये सगळ्यात उशीर आहे. म्हणजे विद्यार्थी आधी गेम खेळतो, तो गेम खेळून कोण चालू होतो, तो पबजीचा फॅड होतो, तो मॅड होतो, त्याच्यामध्ये काहीतरी होतं, तो बॅन होतो, त्याच्यानंतर आपण कधीतरी गेमिफिकेशन विषयी विचार करतो. सो वी आर नॉट कोऑर्डिनेटिंग आवर स्ट्रॅटेजी विथ द व्हॉट गोईंग इन द सोसायटी, व्हॉट गोईंग इन द टेक्नॉलॉजी, व्हॉट गोईंग विथ द स्टुडंट्स. आपल्याकडे खूप उशीर आहेत.
म्हणजे आपण जर बघितलं तर टेक्नॉलॉजी सगळ्यात आधी पब्लिकमध्ये येते, सोसायटीमध्ये येते, नंतर ते एज्युकेशनमध्ये. सो फ्युचर रेडीनेस नाही होत. आपण तरी पण जर बघितलं तर आता टेक्नॉलॉजी यूज करताना स्टुडंट्स आर स्मार्टर दॅन द टीचर्स इन केस ऑफ टेक्नॉलॉजी रेडीनेस. त्यांना जास्त माहिती, दे नो हाऊ टू मेक चेंज द सेटिंग, दे नो हाऊ टू हाईड द थिंग्स फ्रॉम पॅरेंट, दे नो हाऊ टू मेक यूज ऑफ AIs टू गेट द डिफरंट आन्सर्स. ते खूप स्मार्ट आहेत. फ्युचर रेडीनेस आपण म्हटलं तर पहिल्यांदा आपल्याला फ्युचर रेडीनेस साठी टीचर्सना फ्युचर रेडी साठी तयार करावं लागेल. ऍट एनी स्टेज ऑफ द आवर करिअर वी मस्ट लर्न द न्यू थिंग्स. नवीन आलेल्या गोष्टीवर टीका करण्यापेक्षा, क्रिटिसाइज करण्यापेक्षा ते शिकल्या पाहिजेत की AI आलेलं, इट इज देअर, स्टुडंट्स आर युझिंग. काही तुम्ही जर ऑनलाईन सांगितलं तर बघा 90% स्टुडंट हे AI वापरतील. 90% पॉप्युलर जे पार्टिसिपंट ते AI वापरतील. सो इफ इट इज बिंग युज by the users, why it should not be bring first in our education system. आता आपण AI वापरणारे भरपूर आहेत, विद्यार्थी आहेत, कॉलेज स्टुडंट्स आहेत, टीचर्स आहेत, रिसर्चर आहे, एव्हरीवन. बट वी डू नॉट हॅव एनी काइंड ऑफ स्ट्रॅटेजीज रिगार्डिंग और पॉलिसीज रिगार्डिंग यूज ऑफ AI इन एज्युकेशन. वी डोंट हॅव एनी पॉलिसीज. कॉलेज म्हणून, विद्यापीठ म्हणून असा काही रूल आहे का की AI वापरायचा नाही? वी डोंट हॅव एनी स्ट्रॅटेजी. का वापरावा, किती % वापरावा, कसा वापरावा याच्या संदर्भात कोणतीही स्ट्रॅटेजी युनिव्हर्सिटीच्या लेवलला, कॉलेजच्या लेवलला डिफाईन नाही. इवन नॉट ॲट अ गव्हर्नमेंट लेवल. इफ यू गो टू युरोपियन युनियन, जेव्हा AI आलं तर युरोपियन युनियन आहे किंवा युनिव्हर्सिटीज ज्या वेगळ्या वेगळ्या आहेत अमेरिकेतल्या वगैरे, वेस्टर्न कंट्रीज मधल्या, त्यांच्याकडे गाईडलाईन्स आहे की AI कुठं वापरता येईल, कुठं नाही वापरता येईल, किती % मध्ये पाहिजे, किती % मध्ये नाही पाहिजे, याच्या गाईडलाईन्स आहे. आपल्याकडे अजून तशा गाईडलाईन्स. ज्यावेळेस आपल्याकडे लॉकडाऊन आलं, लॉकडाऊन नंतर जेव्हा ऑनलाईन टीचिंग लर्निंग ICTचा यूज सुरू झाला, त्यावेळेस खूप कम यूज सुरू, डायरेक्टली यूज सुरू झाला बिफोर एनी काइंड ऑफ गाईडलाईन्स. नो गाईडलाईन्स फॉर एनी अपेक्स बॉडीज. जेव्हा थोडे काहीतरी माल प्रॅक्टिसेस झाले, कुठंतरी काही इश्यूज झाले, त्याच्यानंतर मग गव्हर्नमेंटने, CBSEने, बोर्डने काहीतरी थोड्या गाईडलाईन आणल्या. पण अजून सुद्धा आपल्याकडे जसं प्लॅगरिझमच्या संदर्भात गाईडलाईन्स आहे, एथिक्स आहेत, तशा कॉपीराईटच्या संदर्भात आहे, तशा AIच्या यूजच्या संदर्भात नाहीत की किती केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. जे आल्याबरोबर आपण वी डू नॉट टेक ऍक्शन. स्टुडंट्स आर युजिंग, आपण म्हणतो वापरू नका. ऑन व्हॉट बेसिस वी आर सेइंग? वी डोंट हॅव एनी लिगल डॉक्युमेंट, लिगल बेसिस टू से की AI वापरू नका. तर तो पॉलिसी मेकिंगचा जो विचार आहे तो केला पाहिजे. सो फ्युचर रेडीनेस हा असला पाहिजे एज्युकेशन मध्ये की AI आलेला आहे, व्हॉट इज आवर पॉलिसी, कुठे वापरता येईल, कुठे नाही वापरता येईल, किती % वापर, याचं काहीतरी गाईडलाईन लगेच इमिजिएट आल्या पाहिजे. आता खूप सारे विद्यार्थी वापरायला लागले, खूप सारे रिसर्चर वापरायला लागलेत. कधीतरी काहीतरी एखादा इश्यू होईल, काहीतरी न्यूज बनेल, काहीतरी त्याच्यानंतर कधीतरी अपेक्स बॉडी जागे होतील आणि मग त्याच्या गाईडलाईन्स येतात. युनेस्कोने ऑलरेडी एथिक्स AI च्या संदर्भात एथिक्स ऑलरेडी बुकलेट पब्लिश केलेलं आहे, हँडबुक पब्लिश केलं आहे की यूज ऑफ AI इन एज्युकेशन, एथिक्स ऑफ यूज ऑफ AI इन एज्युकेशन, ऑलरेडी त्यांचं बुक आलेलं आहे. तशा धर्तीवर आपल्याला, ते युनेस्कोचं आहे, वर्ल्ड वाईड आहे, पण तशा धर्तीवर डू वी हॅव एनी काइंड ऑफ पॉलिसी डॉक्युमेंट रिगार्डिंग यूज ऑफ ICT इन एज्युकेशन, की विद्यार्थ्यांना किती तास आपण कम्प्युटर देऊ शकतो, किती बेसिस आपण देऊ शकतो, ICTचा वापर करायचा म्हणून आपण किती देणार का, सगळेच QR कोड देणार का, सगळ्याच सब्जेक्टचे देणार का, त्यांना 10 वेळा आपण YouTube व्हिडिओ बघायला सांगणार का, त्यांना आपण ऑनलाईन एज्युकेशन किती द्यायला सांगणार. तर याचं काहीतरी पाहिजे ना, की व्हॉट इज इट इज रिलेटेड विथ द हेल्थ ऑफ द स्टुडंट, मेंटल अँड फिजिकल हेल्थ ऑफ द स्टुडंट. किती तास देणार तुम्ही, याचं काहीतरी गाईडलाईन पाहिजे की 1 तास तुम्ही देऊ शकता वर्ग, 5 आपलं 7 तासाची स्कूल असेल, वी कॅन मेक यूज ऑफ 1 hour, 30 minutes, 40 minutes, असा काहीतरी ऑफिशियल त्याच्यासाठी मेंटल आणि सोशल हेल्थचा विचार करून, फिजिकल हेल्थचा विचार करून सम गाईडलाईन शुड बी देअर. सो टेक्नॉलॉजी शुड बी यूज, बट इट शुड बी मेकिंग द फ्युचर रेडीनेस. What is coming, it should be seen by the policy maker, and policy should be ready before that technology comes to the education. की आता काय येणार आहे पुढे, कोणते फ्युचरमध्ये काय काय चेंजेस होतात हे लक्षात घेऊन त्याची पॉलिसीज आधी आली पाहिजे. टेक्नॉलॉजी येऊन जाते घरापर्यंत, ते स्टुडंट पर्यंत वापरायला लागतात, काहीतरी लिगल इश्यू होतात, काहीतरी त्याच्यानंतर मग गव्हर्नमेंट पॉलिसी किंवा अपेक्स बॉडीज पॉलिसीज आणतात की नाही हे असं केलं पाहिजे, हे तसं केलं पाहिजे. सो तशा पद्धतीने नाही झालं पाहिजे. फ्युचर रेडीनेस असला पाहिजे. And educators, the policy makers should be more aware about what is coming in the future and how we make the policy of that particular using the ICT in education.
व्हॉट ICT टूल शुड बी यूज, याचं काही त्या चॅप्टर मध्ये मला थोडं काही दिसलेत. त्याच्यामध्ये डिजिटल प्लॅटफॉर्म अँड ई कॉन्टेंट शुड बी एनकरेज टू मेक यूज ऑफ द ICT इन एज्युकेशन. सो दे आर आस्किंग अस टू गो बियॉन्ड द पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन. तो आता काय गुजरा जमाना हो गया पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन. Instead of that, when you are lively engaging the student for the teaching and learning purpose, the various digital platform and e-content should be developed properly. त्यामध्ये जे वेगवेगळे ऑनलाईन मूक कोर्सेस आहेत. हा, स्वाती मॅडम आहेत. So they are saying digital platform and e-content should be developed. So digital platform like Swayam is a digital platform. मूकचे जे वेगवेगळे कोर्सेरा आहे किंवा Moodle आहे किंवा कॅनवा आहे, ते हे सगळे जे वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत, दीज आर द प्लॅटफॉर्म. आणि याचा यूज आपण करायला सुरू केलं पाहिजे इन्स्टेड ऑफ सिम्पली युझिंग द पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन. देर आर मेनी apps that they are allowing us to hold their to host our content in their app, in their website. त्याचा पण वापर आपण केला पाहिजे. When we are considering the digital platform, we must remember the statistics of the that I have given previously, I have provided previously, की कोणत्या प्लॅटफॉर्म, कोणत्या टाईपचा मोबाईल जास्त वापरला जातो, कोणत्या टाईपचा अँड्रॉइड सिस्टीम कोणती किती प्रमाणात वापरली जाते, सोशल मीडिया कोणत्या प्रमाणात वापरला जातो. So we must make the research about it, की which platform is more used by the users, आणि त्याचा वापर मग आपल्याला केला पाहिजे डिजिटल प्लॅटफॉर्म. तर आपण जर बघितलं आपले BA स्टुडंट्स असतील तर किती विद्यार्थी स्वयंचे कोर्सेस करतात, आपण किती एनकरेज करतो, आपल्याला किती माहिती आहे, आपण किती एनकरेज करतो, प्रोव्हाइड करतो स्टुडंटला की आपण हे कोर्सेस करा, वेगवेगळे प्लॅटफॉर्म यूज करा. तर ह्या पण याच्यामध्ये विचार केला पाहिजे. तर NEP ने सांगितलं की एनकरेज स्टुडंट फॉर द डिजिटल प्लॅटफॉर्म अँड ई कॉन्टेंट. They are also saying that virtual labs and simulations should be used, especially in the social, especially in the pure sciences where simulations are required. किंवा आपल्याला गेम्स आर द एक्झाम्पल्स ऑफ द सिम्युलेशन. तर तशा सिच्युएशन मध्ये काही ज्या वेगवेगळे अॅनिमेशन्स असतात, सिम्युलेशन त्याचा उपयोग करता येईल. AR आहे, ऑग्युमेंटेड रियालिटी आहे, AI आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, देन ऑग्युमेंटेड रियालिटी अँड व्हर्च्युअल रियालिटी. या तिन्ही प्रकारच्या रियालिटीचा वापर केला पाहिजे असं याच्या NEP ने सांगितलेलं आहे. AI चा वापर स्टुडंट करताच आहेत. ऑग्युमेंटेड रियालिटी मीन्स वेअर द रियालिटी अँड virtuality is mixed. Like if you go for the shopping apps, काही शॉपिंग ऍप्स मध्ये मात्र लेन्स कार्ट मध्ये असं फीचर आहे काही ठिकाणी, काही सिटीमध्ये आहे की यू कॅन होल्ड युअर फेस टू द कॅमेरा टू द ऍप अँड इट विल शो यू दॅट पर्टिक्युलर फ्रेम, की तुमच्यावर कशी दिसते असा तो चष्मा तिथे व्हर्च्युअली लावून केला जातो. सो तिथे तुम्ही रिअल पण आहात आणि व्हर्च्युअली पण आहात. तर इट इज कॉल्ड ऑग्युमेंटेड रियालिटी. किंवा एखादं ऑब्जेक्ट जे असेल, फ्लॉवर पॉट तुम्ही ऑनलाईन शॉप करताय, तर तुम्ही ते एखाद्या त्या आपला मोबाईलचा कॅमेरा जर एखाद्या टेबलवर ठेवला तर त्या टेबलवर ते पॉट कसं दिसेल, तिथे ते ऍक्च्युअली अपिअर होताना दिसतं. टेबल इज रिअल अँड दॅट फ्लॉवर पॉट इज व्हर्च्युअल. सो दॅट इज कॉल्ड ऑग्युमेंटेड रियालिटी, वेअर व्हर्च्युअलिटी अँड रियालिटी इज मिक्स. ते ऍप वापरा किंवा ते फीचर्सचा वापर केला पाहिजे, व्हर्च्युअल रियालिटीचा वापर केला पाहिजे, असं आपल्याला ICT टूल्स वापरत असताना NEP ने सांगितलेलं दिसतं. दे आर ऑल्सो एनकरेजिंग फॉर द लर्निंग मॅनेजमेंट सिस्टीम. Learning management system means everything, all the record is there on the learning management system. If you have completed some online course or Swayam courses, those are an example of the learning management system. It's not about only recording the attendance of the student. It is about providing everything on a platform. एक कॉलेज, व्हर्च्युअल कॉलेज मीन्स लर्निंग मॅनेजमेंट सिस्टम, की ज्याच्यामध्ये ऍडमिशन पण होईल, अटेंडन्स पण राहील, लर्निंग रिसोर्सेस प्रोव्हाइड केली जातील, एक्झामिनेशन विल रिझल्ट येईल, ऑनलाईन सगळ्या प्रोसेस होतील. व्हर्च्युअल कॉलेज कॅन बी सेड दॅट लर्निंग मॅनेजमेंट सिस्टम. सो वी डू हॅव ते एनकरेज करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. NEP ने सांगितलं आहे की लर्निंग मॅनेजमेंट सिस्टीमचा वापर हा जास्तीत जास्त केला पाहिजे. हे 3 आस्पेक्ट आहे. दीज आर द जिस्ट ऑफ दॅट 3 आस्पेक्ट की NEP ने काय सांगितलेलं आहे, why, what, and how it can be implemented. The ICT. First is teacher training.
Now we are attending this FDP. It is the part of teacher training course. So teachers should be trained, yes, because students are already trained by you. They do not require any kind of training. टीचर्सला ट्रेनिंगची गरज असते बिकॉज देर आर मेनी थिंग्स आर कमिंग लाईक आता आपण जर बघितलं टीचर आर वेल ट्रेन्ड विथ इम्प्लिमेंटेशन ऑफ आयसीटी लाईक जे वेगवेगळे ऑनलाईन पोर्टल्स आहेत गव्हर्नमेंटचे सरळ असेल किंवा बाकीचे सगळे जे आहेत ज्याच्यामध्ये स्टुडंटचा रेकॉर्ड हे करायचं दे आर ट्रेन अँड दे आर युझिंग व्हेरी वेल ऑल द टीचर फ्रॉम ऑल द स्कूल्स कॉलेजेसमध्ये टीचर्स आर ट्रेन टू मेक यूज ऑफ आयसीटी बीसीडी प्रोफाईल कसं भरायचं पीएचडी स्टुडंट्स आर ट्रेन हाऊ टू अपलोड द पीएचडी ट्रॅकिंग सिस्टीम एव्हरीथिंग तर हे आपण ट्रेन केलं पाहिजे सो व्हॉट एव्हर इज देअर त्याचं ट्रेनिंग झालं पाहिजे आताची गरज आहे ट्रेनिंगची ती आहे एआय यूजच्या ट्रेनिंगची आपल्याला गरज आहे की हाऊ इट कॅन बी यूज मोर इफेक्टिव्हली आणि ऑन द पॉलिसी लेवल व्हॉट डज इट मीन की एआयचा यूज करायचा तर कसा करायचा देन सेकंड इज इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट केलं पाहिजे असं एनईपीने सांगितलेलं आहे की रिगार्डिंग टेक्नॉलॉजी each and every institution should encourage to develop some infrastructure that is useful to implement the ICT. म्हणजे स्मार्ट बोर्ड आले पाहिजेत त्याच्यानंतर कम्प्युटर्स असतील वायफाय असतील हे सगळं आले पाहिजे याच्या संदर्भात एनकरेज केलेलं आहे त्याच्यासाठी फायनान्शियल अरेंजमेंट कशा करायचे याच्या संदर्भातल्या काही गाईडलाईन दिलेल्या आहेत त्यानंतर हा अप्रोच करत असताना बिकॉज एनईपी अंडरस्टँड द रियालिटी ऑफ इंडिया आवर कंट्रीज ॲज वेल दे हॅव promoting the blended learning model. Like we've seen previously that 50% people do not have devices, 50% people do not have the internet. By considering this factor, by considering the non-reliable availability of the technology or internet or devices, blended learning approach म्हणजे काही ऑनलाईन पाहिजे काही ऑफलाईन पाहिजे याचं मॉडेल डेव्हलप केले पाहिजेत आणि ते डेव्हलप आपण करून त्याचं इम्प्लिमेंट केलं पाहिजे कारण आपल्याकडे टेक्नॉलॉजी आपल्याकडे नाही जगात कुठे अशी टेक्नॉलॉजी नाही की ती फ्लॉलेस आहे अँड दॅट विल वर्क 100%. तिथे सुद्धा इंटरनेट असेल तर इंटरनेट जसं फ्लक्च्युएट होतं तिथेही होणार इथेही होणार कुठेही होणार सो वेन वी आर युझिंग द टेक्नॉलॉजी वी मस्ट गो टू द ब्लेंडेड लर्निंग मोड बिकॉज टेक्नॉलॉजी इज नॉट द ओनली वे फॉर द टीचिंग लर्निंग बट टेक्नॉलॉजी इज वन ऑफ द वे मग टेक्नॉलॉजी सोडून बाकीच्या ज्या ऑफलाईन स्ट्रॅटेजी आहेत त्याचा ब्लेंड केला पाहिजे टेक्नॉलॉजी आणि मग टेक्नॉलॉजीचा यूज करून आपल्याला असे मॉडेल्स टीचिंग लर्निंगचे असेल कोर्सेसचे असेल ते केले पाहिजे नंतर फायनान्शियल साठी पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप एनकरेज केलेली आहे इन्स्टेड यू आस्किंग टू गव्हर्नमेंट दॅट प्रोव्हाइडर्स द डिव्हाइसेस दे आर एनकरेजिंग की गो फॉर द पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप like seek for the donations or go to the corporates and ask the CSR funds regarding developing the things म्हणून जोपर्यंत आपल्याकडे डिव्हाइसेस येणार नाही तोपर्यंत त्याचा यूज होणार नाही आणि हे जे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप आहे दॅट इज आय थिंक दॅट इज क्वेश्चनेबल थिंग की किती आपल्याला याच्यातून फंड मिळू शकेल आणि किती आपण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करू शकतो सो आय थिंक इट इज व्हेरी डिफिकल्ट थिंग टू गेट द फंड्स येत नाही जोपर्यंत स्कूलमध्ये डिव्हाइसेस येणार नाही कॉलेजेसमध्ये डिव्हाइसेस येणार नाही त्याचा यूज सुरू होणार नाही त्याचं ट्रेनिंग देऊन उपयोग नाही सो फर्स्ट सीएसआर फंड घ्या किंवा पब्लिक डोनेशन घ्या किंवा डोनेशन गोळा करा किंवा वेगवेगळे कोर्सेस घ्या त्या कोर्सेस मधून फंड गोळा करा आणि मग टेक्नॉलॉजी डेव्हलप करा अशा पद्धतीचा एक ऍटिट्यूड इम्प्लिमेंटेशन आयसीटी बद्दल सांगितलं की इंडिपेंडेंटली हा केला पाहिजे गव्हर्नमेंटवर प्रत्येक गोष्टीसाठी रिलाय करण्याची गरज नाही आवश्यकता नाही यू डेव्हलप युअर ओन फंड सिस्टीम अँड देन यू यूज द टेक्नॉलॉजी अशा पद्धतीने एनईपी मध्ये सांगितलं सो दीज आर द 3 aspects ऑफ द टेक्नॉलॉजी हाऊ टेक्नॉलॉजी कॅन बी यूज फॉर द एनईपी 2020 नाउ बिफोर गोइंग टू द अंडरस्टँडिंग न्यू एरा is there any input is there any suggestion you want Participants, anyone any Marathi Hindi English नाही तर मग आपण शेवटच्या टप्प्याकडे जाऊ what is the meaning of new era? Participants, please be active.
Okay, fine. I hope they have understood everything. They don't have any doubt. Yes, sir. Nisha ma'am is there. They are very much attentive and they are listening all things careful and they are experienced one. त्यांना सगळं माहिती आहे. That's why I told you this is just a revision. They know everything. It is just a kind of they refine करतील, revision करतात. Now we know what is the scenario of the devices किती available आहे. Then second phase we say की NEP ने काय काय म्हटलं. आता वी नो की आपल्याला काय करायला पाहिजे. एनईपी ने सांगितलेलं काय टेक्नॉलॉजीचं स्टेटस आहे आपल्याला आपण स्टॅट Sir, one hand is raised. नाव वी विल सी. ओके, तर व्हॉट इज न्यू एरा याचा आपल्याला ब्लेंड करायचं. ओके, निशा मॅम. Hello, sir. Very Yes. good session is going on. So Okay. informative, so Thank you. useful also. Thank you for this intellectual session. So the question from my side is, you have just talked about blended learning, where sometimes we can have the online lectures also for the students. I hope, is that blended learning means? Can you repeat? You said blended learning. Does this mean that we can have few lectures on online platform for the students? Yes. Sir, It can be during any mode. Yes. okay, so during COVID, we faced a very genuine problem from student side. The students they take disadvantage of online platform, like they start their private chattings, then scribbling the screen, the private group making amongst the students. So how to monitor all these things? And officially we thought of like we have given sessions to the children that what is the cyber crime, what they are doing there on online lectures. During the online lectures, it is actually comes under cyber crime, but officially we cannot take any decision or action against the students. How to monitor and control such kind of activities while having the sessions or lectures through online platform? In The that main- case, how would you recommend that we should go for online platform then? Okay, thank you, Nisha madam. It was very intelligent observation, very keen observation about that, and I agree with you that it's very difficult to control student behavior during the online sessions or especially live interaction session. So, as the students of school, they are not. We cannot say they are not adult. So they are below 13, below 18. So they are not adult. So I personally recommend that we should not allow students or encourage students for unsupervised blended mode. Whenever we want to show, we should be providing the student to the supervised blended mode. Like instead of making them online lecture or making them help to join the Zoom meetings or Google Meet, record the session and show it in the classroom. So in that case, you will able to supervise. So we have to say that whether it is useful for the students or not. Now, in your case, that is the scenario that you explained, that is not helping student. That is in that moment, that was we were helpless. There were no other options left. But otherwise, for the school students, they are not expected to attend online meeting because they are not adult. They are not able to handle. They are not able to understand the threats and the discipline. It is it may be the things of joy for them. याला काहीतरी बोला, त्याला काहीतरी बोला, एनोटेशन काढा, चित्र काढा, हे करा, ते करा. सो किंवा मित्राला कोणतरी किसी दूर के दोस्त को भेज दो मीटिंग, उसको बोला आप ज्वाइन कर लो. So many things. So where super is not possible, do not use it. The model should be based on the teacher common sense. Ki teachers should decide whether this session will be helpful online or offline. If it is helpful offline, then may conduct offline. If it is online, then conduct online. Suppose you want to have the interaction with your students from other region, maybe मुंबईचे स्टुडंट्स आहेत आणि तुम्हाला असं वाटतं त्यांना एका कॅनडाच्या स्कूलशी कनेक्ट करायचं, तर ऑफकोर्स दॅट विल बी गोइंग ऑनलाईन. No, if you want to take your school student to some special school, तर प्रत्यक्ष घेऊन जा. So it depends upon the teacher's understanding की how to blend the thing. There are no certain things की नाही हे असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. It is absolutely customized. The teacher will decide ki what is the more effective mode of learning for the student, and if required, then go for the online. If required, go for the offline. So it is completely based on the teacher's understanding of the strategy. Got it, sir. Thank you.
ओके, मुव्हिंग नेक्स्ट टू नाव अंडरस्टँडिंग द न्यू एरा. की न्यू एरा आपण म्हणतो तो आपल्याला वी नो द सिनॅरिओ, नाव वी नो दट व्हॉट NEP सेज. नाव लेट अस कम बॅक टू द स्टेक होल्डर्स ऑफ दिस न्यू एरा. सो न्यू एराचे जर कॉमनली अपन एजुकेशनल गोल पाहिजे, नवीन सिलेबस जो आ रहा है अगर हम देखें कि कौन कैसे उसमें क्या है. सो इन अ न्यू एरा वी विल सी की इट्स मोर अबाउट द क्रिटिकल थिंकिंग, कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम सॉल्विंग. द स्टेमचा आपण जर बघितलं, स्टेमचा सिलेबस असेल किंवा स्कूलचे सिलेबस जर आपण बघितलं तर दे आर मोर अबाउट द क्रिटिकल थिंकिंग, प्रॉब्लेम सॉल्विंग. म्हणजे इन्स्टेड ऑफ गोइंग फॉर द लेक्चर मेथड, टीचर ओरिएंटेड सेशन, दे आर कन्व्हर्टिंग इन टू द स्टुडंट ओरिएंटेशन सेशन. आपण जर बीएडच्या सिलेबस मध्ये पण पाहिले तर मल्टिपल content transaction modes and been given. The new era goal is also the promotion of lifelong learning. आपण जर पाहिलं की टीचरसाठी, स्कूल टीचरसाठी 50 hours पर वीक कंपल्सरी ठेवलेला आहे. NEP मध्ये सांगितलं की 50 hours त्यांना कंपल्सरी आहे इन सर्व्हिस ट्रेनिंग. सो इट इज अ काइंड ऑफ प्रमोशन ऑफ लाईफ लर्निंग. देर आर मेनी, दीक्षा ऍप आहे त्याच्यावर बरेचसे कोर्सेस आहेत, SCRT चे बरेचसे कोर्सेस आहेत. So there are many courses are coming out for the teachers, for the students. So overall, it is saying that promotion of lifelong learning. ज्या सगळ्या ट्रेनिंग आहेत त्या सगळ्या. सो इन न्यू एरा एज्युकेशन इज अबाउट लाईफलॉंग लर्निंग. YCOM सारखं ऑर्गनायझेशन आहे, ते वेगवेगळे क्रॅश कोर्सेस त्यांचे आहेत, स्मार्ट कोर्सेस बरेचसे आहेत. दे आर प्रमोटिंग, दे आर मेजर प्लॅटफॉर्म इन द स्टेट विच आर ऑफरिंग द मेनी लाईफलॉंग लर्निंग कोर्सेस. वयाची अट नाहीये, एनिवेअर एनी स्टडी आहे, अटेंडन्सची अट नाहीये, डिस्टन्स कोर्सेस आहेत. इट इज अ काइंड ऑफ प्रमोशन ऑफ लाईफलॉंग लर्निंग. आणि बरेचसे कोर्सेस अजून नव्याने सुद्धा लॉन्च केलेले आहेत आपल्या YCM. सो मोर फोकस ऑन द स्किल बेस. नंतर आता नवीन अप्रोच जो NEP ने सांगितले, दॅट इज ऑल्सो इंटरडिसिप्लिनरी लर्निंग. एक मी कोर्स लंडन मध्ये पाहिला, त्याच्यामध्ये त्याचं नाव होतं इमोशनल इकॉनॉमिक्स. कॅन वी गेस? त्याच्यामध्ये काही युनिव्हर्सिटी अशा आहे की ज्याच्यामधले कोर्सेसचे नाव पण आपण इमॅजिन नाही करू शकत की काय असेल. इमोशनल इकॉनॉमिक्स असा विषय, इमोशनल म्हटलं गोइंग टू सायकोलॉजी, इकॉनॉमिक गोइंग समवेअर, हे असं कसं असू शकतं. किंवा एक विषय आहे कम्प्युटेशनल लिंग्विस्टिक, कम्प्युटेशन कुठे आणि लिंग्विस्टिक, बट दे आर गोइंग टू ब्लेंड. अशा प्रकारचे ब्लेंडेड कोर्सेस खूप वर्ल्ड वाईड आलेले आहेत. वी आर स्टील ऑन आर्ट, सायन्स, कॉमर्स, इंजिनिअरिंग, मेडिकल. पण आपल्याकडे नवीन NEP मध्ये जे सांगितलं तो जो चेंज होईल, देन ऍट दॅट टाइम विल एबल टू सीक इंटरडिसिप्लिनरी लर्निंग जे आहे ते NEP ने एनकरेज केलेलं आहे. बिकॉज समटाइम इट डझंट मीन की सायन्स स्टुडंट शुड गो फॉर द प्लेइंग गिटार क्लासेस. इट इज नॉट द गोल ऑफ द NEP. Science student can understand the science behind playing the guitar. This is what NEP says. It's interdisciplinary, म्हणजे ज्यांचा काही संबंध नाही असे कोर्सेस करायचे असा मिनिंग नाही त्याच्यामध्ये. की एखादा सायन्सचा कोर्स वाला कविता करू शकेल तर तो मग कविता करत असाल त्याला ते करता येईल. बट कॅन शी रिलेट द पोएम्स अँड द सायन्स टुगेदर. सो असं जिथे कुठे रिक्वायर्ड असेल तिथे ते करायचं. जसं आपल्या टीचर्स फॅकल्टीमध्ये आपल्याला डान्स ड्रामा आहे, सो दॅट इज अ काइंड ऑफ इंटरडिसिप्लिनरी लर्निंग, बिकॉज दॅट इज समवेअर पार्ट ऑफ टीचिंग अँड लर्निंग. सो इंटरडिसिप्लिनरी लर्निंग एनकरेज केलेलं आहे. त्यानंतर ग्लोबल, आपल्याला आपण जेव्हाही बघतो की ग्लोबल सगळे ट्रेंड आपण घेत असतो आपल्याकडे न्यू एरा ऑफ एज्युकेशन मध्ये. मूक आला, वी हॅव ऍक्सेप्टेड द मूक, वी हॅव मेड आवर ओन मूक कोर्सेस कॉल्ड स्वयं प्लॅटफॉर्म. ते आपण ऍक्सेप्ट केलेले आणि वी आर एनकरेजिंग. न्यू ट्रेंड आला की ऑनलाईन कोर्सेस चालू शकतात, ऑनलाईन इज ऍक्सेप्टेड. आधी सगळे जे ओरिएंटेशन, रिफ्रेशर, ते ऑल वेअर FDP सगळे ऑफलाईनच असायचे, ऑनलाईन वॉज नॉट ऍक्सेप्टेड. आता ते ऍक्सेप्ट केले जातात की ऑनलाईन FDP इज ऍक्सेप्टेड, ऑनलाईन ओरिएंटेशन इज ऍक्सेप्टेड, रिफ्रेशर आर ऍक्सेप्टेड. सो वी हॅव स्टार्टेड ऍक्सेप्टिंग द न्यू थिंग. सो जेवढे ट्रेंड येतात ग्लोबल ट्रेंड ते सगळे आपल्या कंट्रीमध्ये सुद्धा आपण ऍक्सेप्ट करतो आहोत. Integration of technology and innovations is always appreciated everywhere in all the stage of the education. जिथे कुठे आपले PhD चे जर कोर्सेस आपण टॉपिक बघितले तर बरेचसे असे आहे की टेक्नॉलॉजी वेगवेगळ्या पर्पज साठी यूज करायची. बरेचसे आर्टिकल असेच असते की जे सांगतात की हाऊ यू कॅन यूज द टेक्नॉलॉजी फॉर डिफरंट पर्पज. नवीन ट्रेंड आपल्याकडे थोडा डिफिकल्ट आहे, तो पर्सनलाइज आहे, स्टुडंट सेंटर्ड एज्युकेशन. पर्सनलाइज एज्युकेशन आपल्याकडे थोडं डिफिकल्ट आहे बिकॉज ऑफ द पॉप्युलेशन, बिकॉज ऑफ द स्टुडंट टीचर रेशो. आपल्याकडे तेवढा नाही, पण ग्लोबली तसं आहे की आपल्याला पर्सनलाइज जे लर्निंग प्लॅन्स असतात ते ग्लोबली केले जातात. तिथे 12-13 स्टुडंट्स असतात एका क्लासमध्ये. आपल्याकडे ते इट्स व्हेरी डिफिकल्ट
आपल्याकडे कोणत्याही लेवलला इतके कमी स्टुडंट नसतात स्कूल आणि हायर एज्युकेशन मध्ये. सो इट लिटिल डिफिकल्ट, बट येस स्टुडंट सेंटर्ड एज्युकेशन केले पाहिजे. जसं आपण बघितलं की आता एक डिसिजन जो मध्ये आला होता की प्री प्रायमरी एज्युकेशनचे जे क्लासेस आहेत ते अर्ली मॉर्निंगला नको, ते 8 नंतर पाहिजे. त्याच्या मागे एक थिंकिंग असं होतं की मुलांची झोप झाली पाहिजे. त्यांना आपण झोपेत उठवून आणतो, 6 वाजता उठवतो आणि त्याच्यानंतर त्यांना लगेच स्कूलमध्ये पाठवतो. त्यांची झोप झाली पाहिजे म्हणजे त्यांचा 8 नंतर 9 नंतर स्कूल असली पाहिजे. तर हा एक स्टुडंट सेंटर अप्रोच आहे. तो किती इफेक्टिव्ह आहे का नाही हा भाग वेगळा आहे. पण त्याच्या मागची जी थिंकिंग आहे, त्याच्या मागची जी सोच आहे ती बरोबर आहे की मुलांची झोप झाली पाहिजे. In the same way, when we are telling students or everyone to make use of ICT, we should also consider about their screen time of students and teacher. यांचा स्क्रीन टाइम किती होणार हा पण आपण विचार केला पाहिजे. किती फोकस करायचा यूज ऑफ टेक्नॉलॉजीवर, किती एम्फसिस करायचा याचा पण विचार आपण केला पाहिजे. नंतर खूप महत्वाचं आपल्यासाठी आहे की आपला जे स्टुडंट्स आहेत, न्यू एरा स्टुडंट कसे आहेत यांचं नेचर आपल्याला माहिती पाहिजे. आपण म्हणतो ना आधी स्टुडंट असे असायचे, आता तसे नाही राहिले. आधी स्टूडेंट टीचरला बघून साइड से निकल जाते थे, अभी स्टूडेंट क्या क्या हाय सर हाय मैम ऐसे करते. सो इट्स अ काइंड ऑफ चेंज. सो नेचर ऑफ स्टुडंट्स इज चेंजिंग, द एरा इज चेंजिंग. आधी खूप घाबरायचे, खूप अति रिस्पेक्ट करायचे, टीचर्स म्हणून बोलायचं म्हटलं तरी शब्द सापडायचे नाही. नाव टीचर अँड स्टुडंटचा फ्लो, कम्युनिकेशन फ्लो हा खूप चांगला आहे. दे कॅन फ्रीली एक्सचेंज देअर थॉट, दे कॅन फ्रीली एक्सचेंज द थिंग्स, शेअरिंग ओपनली आहे. सोशल मीडियामुळे बरंचसं फ्री शेअरिंग झालेलं आहे. सो हा न्यू एराचा स्टुडंट लक्षात घेऊन आपल्याला टीचिंग स्ट्रॅटेजी ठरवा लागणार आहे. वी कॅन नॉट थिंक आवर स्टुडंट की 10 वर्षापूर्वी असे होते, मी तसंच स्ट्रॅटेजी आपण नाही लावू शकत. इव्हन इट इज अबाउट डिसिप्लिन ऑफ द स्टुडंट, कम्युनिकेशन ऑफ द स्टुडंट, कोड ऑफ कंडक्ट ऑफ द स्टुडंट हा त्यांच्या चेंज एरा प्रमाणे बदलला पाहिजे. सो आत्ताची जी पिढी आहे ती टेक्नो सॅव्ही आहे. त्यांना आवडतं, दे लव्ह टू प्लेइंग द गेम्स. त्यांना टेक्नॉलॉजीचं सांगावं लागत नाही. दे नो हाऊ मेनी कंपनीज आर देअर, विच प्रोसेसर्स आर देअर, व्हॉट जनरेशन्स आर देअर. आपल्यासारख्या जनरेशनला आपल्याला काही नंबर पण लक्षात नाही की मोबाईलचा हँडसेटचा नंबर काय आहे, P20 आहे, A18 आहे, प्रो आहे, मॅक्स आहे. पण मुलांच्या ते बरोबर लक्षात राहते आणि दो नो एक्झॅक्टली की काय फरक आहे दोघांमध्ये. I10 काय असतो, I5 काय असतो, जनरेशन काय असते. दे आर व्हेरी स्मार्ट. दे आर मल्टीटास्किंग अँड शॉर्ट अटेन्शन स्पॅन. वी मस्ट कन्सिडर की आता आधी जसे 45 मिनिटाचे लेक्चर असतात, तर आता खूप शॉर्ट अटेन्शन स्पॅन. हा कसा आलेला आहे, द प्रूव्ह ऑफ इट की आता शॉर्ट्स खूप पॉप्युलर झालेले आहेत, रील्स खूप पॉप्युलर झाले. काय, बिकॉज दे हॅव्हिंग 1 मिनिट टाइम, दॅट्स इट, 30 सेकंड बस. तेवढंच, म्हणजे पूर्ण व्हिडिओ पण बघत नव्हते विद्यार्थी. नॉट विद्यार्थी, एव्हरीवन. इफ यू सी द युट्यूबचा व्हिडिओ जर बघायचा तर ऍव्हरेज टाइम असेल वर्ल्ड वाईडचा तो 2 मिनिटांचा आहे फक्त. की ऍव्हरेज टाइम जर बघितलं तर यंगर जनरेशनचा तो अजून तो कमी. दॅट्स वाय शॉर्ट्स आर सो पॉप्युलर, रील्स आर सो पॉप्युलर, कारण ते छोटेसेच असतात. सो आपल्याला हे कन्सिडर करावं लागेल की आवर स्टुडंट्स अटेन्शन स्पॅन इज डिक्रीजिंग. ते जर डिक्रीजिंग होते तर आपण लॉंग टर्मचं टीचिंग लेक्चर मेथड आपण बोलत बसलो तर ते ऐकणार नाहीत, ते काहीतरी मोबाईल बघायला लागतील का ते डिस्ट्रॅक्ट. फोकस ऑन रिअल वर्ल्ड ऍप्लिकेशन. जर एखाद्या गोष्टीचा उपयोग नसेल तर ते शिकण्यामध्ये विद्यार्थ्यांना इंटरेस्ट नाही. तर ते आम्हाला काय करायचं या विषयाचं किंवा ह्याचं काय. सो वेन वी आर डिफाइनिंग द स्ट्रॅटेजी, वी मस्ट रिलेट आवर टॉपिक टू देअर डेली लाईफ एक्झाम्पल, विथ द डेली लाईफ रिक्वायरमेंट. त्यांना जर कळणं की आता काही उपयोगच नाही. इफ यू सी की बरेचसे मोठे लोक पण म्हणतात की आम्ही तेव्हा मॅथ शिकलो तर आम्हाला त्याचा आज उपयोग नाही झाला, आयुष्यात एकदा उपयोग नाही झाला. सो टेंडन्सी अशी आहे की इफ इट इज रिअल टाइम आहे तर त्याचा उपयोग जास्त. म्हणजे आता माझं युट्यूब चॅनल पण आहे, जेव्हा मी ते युट्यूबचे जर मी कॉन्सेप्ट टाकल्या कोणत्या एक्सप्लेनिंग सम कॉन्सेप्ट, तर त्याच्या व्ह्यूज असतील 100 to 100च्या पुढे काही जात नाही. पण रिअल वर्ल्ड ऍप्लिकेशन मी जर नेट एक्झामचं टाकलं, सेट एक्झामचं टाकलं, सीटीईटी टाकलं, टीईटीचं टाकलं, तर त्याला भरपूर व्ह्यूज येतात. बिकॉज दॅट इज द रिअल वर्ल्ड ऍप्लिकेशन आहे, त्याचा लगेच फायदा होणार. सो स्टुडंटला देताना स्ट्रॅटेजी ठरवताना वी मस्ट कन्सिडर की दे शुड बी रिअल वर्ल्ड ऍप्लिकेशन, अदरवाइज दे आर नॉट गोइंग टू यूज इट. विद्यार्थी वेगवेगळे ऍप डाउनलोड करतात, त्याच्यावर आपलं लक्षात आहे का ते करतात की त्याची त्यांना गरज आहे. लाईक वर्ड कन्व्हर्टर फ्रॉम PDF टू वर्ड, साईड रिड्यूस करायचा, व्हिडिओ कटिंग आहे, ऑर दे अप्लाय व्हेरियस फिल्टर्स बिकॉज दे थिंक दॅट इज देअर रिक्वायरमेंट, दॅट इज देअर नीड. म्हणजे गरज असेल हे त्यांच्या लक्षात आलं तर विद्यार्थी वापर करतील. त्यांना वाटलं काहीतरी दुसरं चाललंय, याचा काय आपल्या प्रत्यक्ष जीवनाशी संबंधित नाही. सो स्टुडंट विल नॉट इनक्रीज. सो वेन वी आर डिफाइनिंग द स्ट्रॅटेजीज, we must enhance the link between our subject and their real world.
ग्लोबल माइंडसेट आणि इन्क्लुझिव्हली आहे. जगात काय चाललंय याची त्यांना काळजी असते. इस्रायलमध्ये काय चाललेलं आहे, पॅलेस्टाईनमध्ये काय चाललंय याची काळजी असते त्यांना. त्याचं ते शेअर करतात. जसं आपण आता बघितलं की आता टाटा जे नाही राहिले त्यांच्याविषयीच्या कितीतरी पोस्ट कोणतरी कितीतरी जणांनी स्टेटसवर ठेवल्या होत्या. सो दे आता ते काही त्यांचे नातेवाईक नाही, कोणते रिलेटिव्ह नाहीये, जवळचं नाहीये, बट स्टील दे आर स्प्रेडिंग दॅट इन्फॉर्मेशन, दे आर कनेक्टिंग विथ दॅट. म्हणजे त्यांना ग्लोबल माइंडसेट आहे. त्यांना हे नाही की माझा नातेवाईक असेल तरच नाही. दे आर शेअरिंग मेनी थिंग व्हॉट एव्हर हॅपनिंग अराउंड द ग्लोब. अमेरिकेत काय झालं, इस्रायलमध्ये काय झालेलं असेल, कुठं स्लोवानियात काय झालं असेल, रशियात काय झालं, स्टील दॅट अफेक्ट देम अँड दे आर ट्राय टू गेट कनेक्टेड विथ इट. त्यांना वाटतं की फॉरेनचा एज्युकेशनचा कोर्स करावा, त्यांना वाटतं फॉरेनच्या वेगवेगळे मूक कोर्सेस ते करावे. दे वॉन्ट टू गेट कनेक्टेड विथ रिअल वर्ल्ड. So this is the nature of the new era students. So when we are defining the strategy, we must consider ki what they like. Demand for more flexible and personalized learning path. And at the BA students आपल्याला माहिती किती डिमांड विद्यार्थ्यांचे असतात रिगार्डिंग फ्लेक्सिबिलिटी, रिगार्डिंग अटेंडन्स, रिगार्डिंग सबमिशन्स ऑफ डिफरंट थिंग्स. सो इट्स नेचर ऑफ द स्टुडंट्स. हा न्यू इयराच्या विद्यार्थ्यांचं वैशिष्ट्य आहे. नो ते चांगलं आहे का वाईट आहे हा भाग वेगळा आहे, किंवा ते जज करणं वेगळी प्रोसेस आहे. बट येस, दे डिमांड द फ्लेक्सिबिलिटी रिगार्डिंग द अटेंडन्स, रिगार्डिंग द सबमिशन, रिगार्डिंग द डेडलाईन्स. या सगळ्यांबद्दल त्यांना फ्लेक्सिबिलिटी हवी आहे. सो वी मस्ट कन्सिडर दिस पॉइंट वेन वी आर मेकिंग द स्ट्रॅटेजीज ऑफ टीचिंग ऑफ एनी सब्जेक्ट. कोलॅबरेशन आणि नेटवर्क बिल्डर्स आहेत, दे आर व्हेरी मच सोशल इन ऑनलाईन. दे लाईक टू हॅव मोर अँड मोर फ्रेंड्स ऑनलाईन बिकॉज त्यांना नेटवर्क वाढवायचंय. दे वॉन्ट टू हॅव, त्यांना मग इथले लोकल फ्रेंड्स पण पाहिजे. दे आर लुकिंग फॉर द वर्ल्ड वाईड फ्रेंड्स. फॉरेनर्स आहेत, दुसऱ्या देशातले लोक आहेत, हे सगळे पण त्यांना हवेत. सो दे ट्राय टू बिल्ड देअर नेटवर्क अँड दे आर लर्न. मग आपल्याला टीचिंग स्ट्रॅटेजी करताना याचा विचार करावा लागेल की दे लव टू स्प्रेड देअर नेटवर्क, दे लाईक टू एक्सपांड देअर नेटवर्क. हे त्या विचार करत असल्यामुळे वी मस्ट थिंक की हा विचार करावा लागेल की सोशल मीडियाचा वापर आपल्याला मॅक्सिमम करावा लागेल. बिकॉज दे लाईक द नेटवर्किंग, दे लाईक द कोलॅबरेशन. तुम्ही त्यांना ग्रुप प्रोजेक्ट द्या, खूप चांगल्या पद्धतीने करतात, आधी पण करत असतील. पण आता टेक्नॉलॉजीच्या युजमुळे पोस्टर मेकिंगचं जर आपण त्यांना दिलं एखादं ऍक्शन, एखादी ऍक्टिव्हिटी, तर आपल्या लक्षात येईल की ते खूप त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने करतात. ज्याला टेक्नॉलॉजी नाही वापरता येत त्याला पण ते इन्कॉर्पोरेट करून घेतात आणि त्याचा सुद्धा टेक्नॉलॉजीचा वापर ते करत असतात. दे लाईक द एंटरप्रिनर आणि इनोव्हेशन ओरिएंटेड आहे. इफ यू थिंक अबाउट आवर स्टुडंट्स, आपल्या स्टुडंट मध्ये आधी मॅक्सिमम स्टुडंट्स वेअर टेन टू गो फॉर द गव्हर्नमेंट जॉब. आता जे स्टुडंट त्याच्यातले 50% तरी असं म्हणतात की मी माझी स्कूल चालू करेल, मी माझं क्लासेस चालू करेल, आय विल गो अब्रॉड फॉर द टीचिंग प्रोफेशन, असे म्हणणारे पण वाढत चालले. आधी सगळे गव्हर्नमेंट जॉब बघायचे, आता त्यांनी ऍक्सेप्टेड की इट इज नॉट पॉसिबल टू हॅव द गव्हर्नमेंट जॉब. दे आर स्टार्टेड सर्चिंग द अदर ऑप्शन्स. ही कॉन्टेंट डेव्हलपमेंट आहेत, वेगवेगळ्या गोष्टीमध्ये जायला उत्सुक आहेत, तयार आहेत. सो दिस इज द, सो वेन वी आर डिफाइनिंग द कोर्सेस फ्रॉम देम, वेन वी आर डिफाइनिंग द स्ट्रॅटेजीज फॉर देम, we must consider this point. Critical and ethical thinkers आहेत, they can ask the question to us because आधी असं the teachers is the only source of the knowledge, books are the only source of the knowledge. And now apart from the library, apart from the books and teachers, there are different sources of the knowledge. Whatever we are saying, if the students are smarter, some students directly search on the Google and try to find out whether sir and madam is telling that is true or not. So they directly start searching on. So there are many sources available for them knowledge. So they are critical and ethical thinkers. They react, they respond to different posts, different comments. So असं नाही की ते खाली मान घालून ऐकणारे आणि होईबा नाहीबा टाईपचे नाहीयेत. ते आर ओन थिंकर्स आणि त्यांना ते प्रमोट करायला आवडत असतं. तर असे आपले न्यू इयरचे स्टुडंट्स आहेत. देन न्यू इयर टीचर्स आर रिसर्च हा टीचर्सचा खूप वाढता एक आपण असं म्हणू की आस्पेक्ट आहे. टीचर्स आर व्हेरी, दे हॅव स्टार्टेड लव्हिंग द रिसर्च बाय एनी वेज. काही असं रिसर्च PhD करणाऱ्या अप्लाय करणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे, रिसर्च पेपर लिहिणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे, रिसर्च करणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. तर हा एक चांगला अप्रोच आहे की आपण टीचर्स जे आहेत ते रिसर्च ओरिएंटेड जास्त आहेत, इनोव्हेटिव्ह. मे बी देर मे बी डिफरंट रिझन्स, आय एम नॉट गोइंग टू दॅट इन टू रिझन्स. बट इफ यू सी द आउटपुट, रिसर्च करणारे खूप वाढलेले आहेत.
टेक्नॉलॉजी आहे, नंतर यूज ऑफ टेक्नॉलॉजी क्लासरूम मध्ये कसं करता येईल, एज्युकेशन मध्ये कसं करता येईल असा विचार करणारे आणि ते वापर करणारे भरपूर शिक्षक आहेत. लॉट्स ऑफ पॉझिटिव्ह थिंग्स आर देअर अमंग द टीचर्स ऑफ न्यू एरा. ते सुद्धा विद्यार्थ्यांच्या बरोबरीने सगळ्या गोष्टी वापरतायत, ही एक चांगली गोष्ट आहे. इंटरडिसिप्लिनरी आहेत, बरेचसे आपल्यामध्ये असे टीचर्स असतील त्यांनी 2-2, 3-3 सब्जेक्ट मध्ये ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे, नेट सेट 4-5 सब्जेक्ट मध्ये केलेले आहेत, असे पण खूपच आहेत. सो असं नाही की मी एवढा विषय तर मी तेवढंच बघणार असं नाही. दे आर व्हेरी मच अवेअर, दे आर व्हेरी मच कोलॅबरेटिव्ह अँड दे आर व्हेरी मच इंटरडिसिप्लिनरी. दे आर रेडी टू लर्न मेनी थिंग्स. कल्चरल सेन्सिटिव्ह अँड इन्क्लुझिव्ह पण आहेत. आधी जसं होतं तसं आता ते आपण जर बघितलं तर बायस असे टीचर कमी झालेले आहेत की जे काही स्पेसिफिक फॅक्टर बघून मार्क देणार असे नाहीये. टीचर्स आर व्हेरी मच रॅशनल अँड एंटरप्रिन्युअल पण भरपूर झालेले आहेत. बरेचसे टीचर्स दे हॅव स्टार्टेड मेनी काइंड ऑफ डिफरंट एजन्सीज. सम आर मे बी publishers, some are running some journals, some are running publication companies, some are doing private coaching, or they have started some new e-content development projects. So yes, new era teachers are very much encouraging, very much positive. Now thinking about I think I am just wrapping in 5 minutes. Most of the strategies I have discussed. आपल्याला काय काय केलं पाहिजे, एंगेजिंग स्टुडंट, ऍक्टिव्ह लर्निंग थ्रू आपल्याला आयसीटी केलं पाहिजे. डोंट यूज द टेक्नोलॉजी दैट विल मेक स्टूडेंट्स पैसिव. इफ यू आर शोइंग द वीडियो मध्ये मध्ये बीच बीच में पॉज करना है, बीच बीच में क्वेश्चन पूछना है कि आगे क्या होने वाला है, इसने ऐसा क्यों कहा है, ये ऐसे क्यों कह रहे हैं, इसका मीनिंग क्या है, इसका रेफरेंस क्या है, इसका कॉन्टेक्स्ट है, ये एक्सप्लेन करना चाहिए. वीडियो लाउन दिला, 15 मिनट का वीडियो चला दिया और स्टूडेंट देख रहे हो, टीचर साथ में बैठे और हो गया, ऐसे नहीं होना चाहिए. टीचर शुड बी, त्याच्यात काय झालं, ते इनएक्टिव्ह झाले, ते पॅसिव्ह झाले, दे विल नॉट लिसन. सो मध्ये मध्ये पॉज करा, मध्ये मध्ये विचारा. वर्गात तुम्ही दाखवत असाल तर ट्राय टू एनकरेज देम, ट्राय टू एंगेज देम. नाही तर व्हिडिओ दाखवला किंवा कोणतेही पीपीटी सुरू करून दिले की दे बिकम लिटिल बिट पॅसिव्ह. सो यूज द टेक्नॉलॉजी दॅट विल हेल्प स्टुडंट टू बी ऍक्टिव्ह. मग कोलॅबरेटिव्ह लर्निंग प्रोजेक्ट्स आहेत, फ्लिप लर्निंग क्लासेस आहेत. फ्लिप लर्निंग क्लासेस इज व्हेरी गुड टेक्नॉलॉजी टेक्निक्स. व्हॉट आय थिंक इज, तुम्हाला जो काही व्हिडिओ दाखवायचा आहे, जो काही पॉवर पॉईंट शेअर काय, तो आधी त्यांना शेअर करून द्या. And in the classroom, you try to conduct the discussion, try to have the brainstorming, try to have the sharpening or polishing process in the classroom. मला असं वाटतं वर्गात टेक्नॉलॉजी वापरणं हे कमी केलं पाहिजे. बिकॉज दे आर हॅव्हिंग मोबाईल फोन, दे आर हॅव्हिंग द टेक्नॉलॉजी. त्यांना तुम्ही सर्क्युलेट करा, आधी पीडीएफ पाठवून द्या, आधी व्हिडिओ पाठवून द्या, or show or send them a PPT that you want to show in the classroom. So instead of showing a classroom, send them first. And on the lecture, they just discuss about what was there in that particular slideshow or in particular video. So I think that is very useful. ब्लेंडेड लर्निंग अप्रोच आपल्याला मॅक्सिमम वापरायचा आहे, कारण की आपल्याला कधी टेक्नॉलॉजीचा अतिरेक करायचा नाही, अतिरेकी वापर करायचा नाही. We are not declining the importance of the technology, but technology is a part of the education, is one of the strategy of the education. There are other strategies, त्याच्यासोबत ब्लेंड करून आपल्याला टेक्नॉलॉजी वापरायची. अगेन हायब्रिड लर्निंग म्हणून एआयचा वापर आपण केला पाहिजे, स्टुडंट्सला करायला लावला पाहिजे समवेअर, बट हाऊ इट शुड बी डन याचं प्रॉपर गायडेड पाहिजे. की एआय इज रिअली व्हेरी हेल्पफुल टू गिव्ह द आयडिया, बट टू एनहान्स द आयडिया वी शुड यूज आवर ब्रेन. आपण वापरलं पाहिजे, पण याचं डिस्कशन झालं पाहिजे. इन्स्टेड ऑफ बॅनिंग की नाही वापरायचा, टेल देम हाऊ टू यूज. नॉट टू यूज म्हटलं तर विद्यार्थी वापरणार, हाऊ टू यूज म्हटलं तर ऍटलीस्ट वी कॅन गाईड समथिंग. सो एआयचा वापर केला पाहिजे. त्याची स्ट्रॅटेजी एक इन्स्टिट्यूशन लेवलला असेल, युनिव्हर्सिटी लेवलला असेल, गव्हर्नमेंट लेवलला ठरवली पाहिजे आणि एआयचा वापर हा केला पाहिजे. जे वेगवेगळे लर्निंग स्किल्स आहे, बिकॉज ऑफ द मोबाईल फोन, बिकॉज ऑफ द पर्सनलाइज मोबाईल फोन, आयसोलेशनचा एक मोठा चॅलेंज स्टुडंट आपल्या समोर आलाय की स्टुडंट वॉन्ट टू बी इन आयसोलेशन समटाइम्स, की तो त्याचा मी टाइम ते म्हणतात, मी टाइम त्यांना जास्त पाहिजे असतो. तो समवेअर आपण बघू की एकत्र बसलेले आहेत, बट सब लोग अपना अपना मोबाईल देख रहे, दॅट ऑल्सो हॅपन. सो आपल्याला थोडं त्यांना कोलॅबरेशन करण्यासाठी, सोशल करण्यासाठी, वी नीड टू ऑफलाईन सोशल करण्यासाठी त्यांचं आपण जे काही स्ट्रॅटेजीज करू त्याच्यामध्ये हे जे 4C लर्निंग स्किल आहे, क्रिटिकल थिंकिंग, क्रिएटिव्हिटी, कोलॅबरेशन आणि कम्युनिकेशन, याच्या ऑफलाईन ऍक्टिव्हिटी जास्तीत जास्त
कंडक्ट करणं गरजेचं आहे. त्याच्या काही मी इथे दिलेल्या होत्या, बट बिकॉज टाइम गोइंग फास्ट. नाव कमिंग टू चॅलेंजेस, डिजिटल डिवाइड आहे क्लासरूम मध्ये. वी डोंट हॅव एनी ब्लँकेट डिसिजन की येस this online course is compulsory to all. That cannot be done because there are 50% of the population does not use the mobile phone, does not have the internet in a proper speed. Technical issues are there. Then the challenge of teacher training is also a challenging thing because किती technologies keep coming. किती वेळा आपण ट्रेनिंग देणार, आपण प्रश्न आहे त्याचा खर्च कोण करणार, त्यातून वेळ कसं काढणार, आपण त्याच्यामध्ये प्रश्न येतो. सो दॅट इज ऑल्सो चॅलेंज. ओव्हर रिलायन्स ऑन टेक्नॉलॉजी हा पण एक थोडस चॅलेंजेस आहे. सपोज आता जर पीपीटी बंद पडली तर मी किती वेळ बोलू शकेल, मी किती वेळ बोलू शकेल, किंवा मला पीपीटी दिसलीच नाही तर मी बोलू शकेल का नाही, किती आपण त्याच्यावर रिलाय होतोय. म्हणजे हे पण खूप महत्वाचं आहे की जर ज्यांना आता एआय ची वापरायची सवय झालेली, विदाऊट एआय त्यांना टाईप करायला पण अवघड होतं. दॅट इज अ चॅलेंजिंग की हाऊ मच वी शुड रिलाय ऑन द टेक्नॉलॉजी, एनी काइंड ऑफ टेक्नॉलॉजी. And second is about data privacy concerns. Someone just raised the issue of the cyber security. That is also very important aspect, but that totally different aspect that I don't want to go there. But when we are telling students to make use of the technology, when we are telling teachers to make use of the technology, data privacy or privacy concern is major concern in that. आपण म्हटलं हे ऍप वापरा, पण ते ऍप कसं आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. व्हॉट दॅट ऍप इज युझिंग आवर डेटा, हाऊ दे आर युझिंग दॅट डेटा, हे पण आपल्याला थोडं कॉन्शियसली विचार करावा लागेल. सो दीज आर सर्टन चॅलेंजेस ऑफ इट. फायनली कमिंग टू ऍट द एंड, एथिकल कन्सिडरेशन केलं पाहिजे की डेटा प्रायव्हसी सिक्युरिटी आपण जेव्हा सांगतो टेक्नॉलॉजी वापरा करा, आयसीटी वापरा, तर त्याचे धोके काय आहेत प्रायव्हसीला हे आपण त्यांना सांगितलं पाहिजे. बायस आणि फेअरनेस मधला एक कॉम्प्लेक्स आपण केला पाहिजे, एक आपण बॅलन्स केला पाहिजे. बायसचं एक एक्झाम्पल मी तुम्हाला सांगेल की देर आर सर्टन प्लेगरिझम सॉफ्टवेअर. In the plagiarism software, there are settings key to what they should call plagiarism. One word, one phrase, one sentence, one paragraph. काही सॉफ्टवेअर मध्ये जर आपण असं सेटिंग केलं की इवन वन वर्ड कम्स, इट यू काउंट इट ॲज अ प्लेगरिझम. तर याच्याने असं होतं की प्लेगरिझमचं पर्सेंटेज 80-90% होतं. जर सेटिंग मध्ये आपण चेंज केलं की वन फ्रेज तर कमी होईल, वन पॅराग्राफ तर अजून कमी होईल. मग बायसनेस कसं येईल, जो त्या सेटिंग करायला बसलेला आहे त्याला समजा तुमचा पीएचडीचा थेसिस पुढे जाऊ द्यायचा नाही, त्याने जर पीएचडीचा थेसिस पुढे जाणार. सो दिस थिंग्स कॅन बी हॅपन. किंवा आपण एखादी चुकीची माहिती वेबसाईटवर टाकून दिली, ती सगळीकडे गेली तर लगेच विश्वास ठेवायला लागतात की नाही हे असंच आहे. काही चुकीची इन्फॉर्मेशन आहे एखाद्या समुदायाविषयी, एखाद्या जातीविषयी, एखाद्या धर्माविषयी, ती पोस्ट व्हायरल होऊन जाते आणि त्याचं सत्य तर नंतर येतं, पण त्याचा परिणाम ज्याला भोगायचा असतो त्याने भोगून घेतलेला असतो. सो हा जो बायसनेस आहे, इव्हन टेक्नॉलॉजी कॅन बी यूज विथ द बायस माइंडसेट. सो टेक्नॉलॉजी डज नॉट हॅव बायसेस, बट टेक्नॉलॉजी कॅन बी यूज ॲज अ बायस. म्हणून याच्यासाठी आपल्याला एक ह्युमन जजमेंट जे असतं ते केलं पाहिजे रिगार्डिंग कोणतं टूल वापरायचं, किती वापरायचं, कसं वापरायचं. ह्युमन जजमेंटचा जो फॅक्टर आहे तो आपण केला पाहिजे. आणि अकाउंटेबिलिटी आणि ट्रान्सपरन्सी जे आहे ती आपण मेंटेन केली पाहिजे. सर्टन एज्युकेशनल ज्या मोठ्या एजन्सीज आहेत एक्झाम घेणार आहेत त्यांच्या अकाउंटेबिलिटी विषयी पण प्रश्न आहे की जे रिझल्ट मागले लागले, नीटचे लागले, जेईचे लागले, त्याच्यामध्ये जे काही झालं तर त्याच्यावर अकाउंटेबिलिटी कोणाची आहे ती पण फिक्स झाली पाहिजे. कारण टेक्नॉलॉजी वापरताना सुद्धा ह्या गोष्टी होऊ शकतात आणि आपल्याला यूज करायचं आहे तर जस्टिफाई यूजच केला पाहिजे. फर्स्ट क्वेश्चन शुड बी आज की याच्याने विद्यार्थ्यांचा फायदा होतोय का नाही होतोय. फायदा होत असेल स्टेक होल्डरचा तरच वापर केला पाहिजे, नाहीतर अदरवाईज वी शुड नॉट गो टू मेक यूज ऑफ द टेक्नॉलॉजी. सो दिस इज हाऊ. खूप गोष्टी सांगायच्या होत्या, किती सांगतायला माहित नाही. आय एम नॉट शुअर अबाउट इट, पण वेळ संपत आलेली आहे. पुढचे लेक्चर स्पीकरही आलेले असतील. सो आय एम येस सर. firstly I'm very thankful to the technology. It does not show any glitch. It was very smoothly working. So टेक्नॉलॉजी जी अरेंजमेंट केलेली आहे आपण आपली याचं मी आपलं खूप अभिनंदन करतो. नाहीतर टेक्नॉलॉजीमुळे खूप ग्लिचेस येतात. आय थिंक यू हॅव मेड व्हेरी गुड अरेंजमेंट. So thank you very much. And at the end, I'd like to thank Director Dr. Kavita ma'am, Principal Dr. Bhushan sir, and Coordinator Dr. Kirti madam for giving me this opportunity.
and having this flawless continuous interaction with the participant. जर काही क्वेश्चन आन्सर असेल, वेळ असेल तर घेऊया, अदरवाइज वी विल गोइंग टू क्लोज द सेशन. थँक्यू. 3 मिनिटं आहेत सर आपल्याकडे. आपण क्वेश्चन काही आन्सर घेऊ शकतो. घेऊ शकता. काही क्वेश्चन्सच पाहिजे असं नाही. आय वुड लाईक हा, टू हॅव हा. की तुम्ही एक्सपिरियन्स शेअर करा. Discussion. यू कॅन आस्क द क्वेश्चन, यू कॅन शेअर द एक्सपिरियन्स, इव्हन दॅट इज बेटर इन्स्टेड ऑफ आस्किंग द क्वेश्चन. मी काय एवढा मोठा नाही, तुमच्यापेक्षा वेगळा नाही की मला तुम्ही प्रश्न विचारणार ना तुम्हाला तेव्हाच तुम्हाला उत्तर मिळेल. यू कॅन शेअर युअर एक्सपिरियन्सेस, यू कॅन शेअर युअर व्ह्यूज की मला असं वाटतं, मला असं नाही. छान झालं सर लेक्चर. व्हेरी इन्फॉर्मेटिव्ह अँड स्टडी. सर मध्य अमेरिकेमध्ये एक निर्णय आला होता आता की 16 वर्षाखालील मुलांना तिथे मोबाईल अलाउड नाहीये. पण आपल्याकडे सध्या आपण जी सोशल मीडियावरून झालेली परिस्थिती ऑब्झर्व करतो, तर असं कुठेतरी वाटतं की गव्हर्नमेंटने काहीतरी गाईडलाईन मोबाईल ऍक्सेस संदर्भात मुलांसाठी, पॅरेंट्ससाठी असं काहीतरी काढलं पाहिजे. तर या संदर्भात आणि सगळ्यात मोठं काय रोल असतो की काही झालं की पहिलं शिक्षण व्यवस्थेवर येतं. तर मला असं वाटतं की शिक्षण व्यवस्थेने असं काही केलं तर कदाचित पुढची पिढी या धोक्यांना जे घंटा वाजते, धोक्याची जी घंटा वाजते, हे कुठेतरी आपण थांबवू शकतो का? सीबीएसई बोर्डने त्यांच्या वेबसाईटवर खास युजर गाईड दिलेले आहे, टीचर्ससाठी, स्टुडंटसाठी, पॅरेंट्ससाठी पण दिलेले आहे. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची जी एजन्सी सिडॅकने आणि इन्फॉर्मेशन सिक्युरिटी अवेअरनेस नावाचा स्वतंत्र प्रोग्राम आहे, त्याचा मी पार्ट आहे त्या अवेअरनेस प्रोग्रामचा. त्याच्यामध्ये त्यांची वेबसाईट आहे इन्फो सिक्युअर अवेअरनेससाठी. तर त्याच्यामध्ये मराठीमध्ये नाही, म्हणजे भारतातल्या बऱ्याच भाषांमध्ये याच्या संदर्भात पॅरेंट्ससाठी गाईड आहे, टीचर्ससाठी आहे, स्टुडंटसाठी आहे. पॅरेंट्ससाठी पण आहे, एक लक्षात ठेवा, पॅरेंट्ससाठी पण आहे, स्टुडंटसाठी पण आहे आणि टीचर्ससाठी पण रिसोर्सेस मराठी, इंग्रजी, हिंदी अशा सगळ्याच भाषेमध्ये अवेलेबल आहेत. तर पॉलिसी मेकिंगच्या लेवलवर आपल्याकडे गाईडलाईन्स अवेलेबल आहेत. मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीने पण याच्या संदर्भातल्या गाईडलाईन त्यांच्या वेबसाईटवर दिलेल्या आहेत. सुरक्षा म्हणून त्यांचं खूप छान युजर गाईड पण आलेलं आहे. तर त्याच्या संदर्भातल्या पॉलिसी खूप क्लिअर आहेत आणि त्या फक्त त्याचं ऍसिम्युलेशन झालेलं नाही, त्याचा तेवढा प्रचार प्रसार झालेला नाही, पण तशा गाईडलाईन्स गव्हर्नमेंटच्या कडून आलेल्या आहेत. आणि अमेरिकेतलं जसं म्हटलं तसं काही माझ्या माहितीत कुठे असा काही नियम झाल्याचं असं नाहीये की 16 वर्षाखाली असा कोणत्याही प्रकारचा नियम माझ्या तरी माहितीत नाही की असा काही रिझल्ट नियम केलेला आहे. ओके सर, थँक्यू. Hello, sir. येस निशा मॅम. Yes. Sir, this is question come experience. You talked about flipped classrooms. Sir, our experience is, as you said, we can send a video to students, and then we can tell them that you go through the video, and next day we can have a discussion on it. Yes. That's a flipped classroom. We tried this, sir, but NEP majorly talks about students and teachers. All aspects aspects as far as development is concerned. It's all covered, but nowhere parenting has been focused. That's what I feel, because we got few complaints from the parents that what is this? You are sending videos to the students. You want students only to learn themselves and what teachers are doing. Then chapter is not being discussed word by word. So this kind of a approach from the parents needs to be changed. Is there something mentioned in NEP where parenting needs to be focused? At this situation, what needs to be done? What I have understood in NEP it is not mentioned. I have not also read, but before that, previously itself, CBSE has already released the guide for the parents about the use of ICT in education. If you go to the CBSE site, NCERT site, you will find all these handbooks for the parents and teachers. Even what I told about the InfoSec awareness site, InfoSec awareness means Information Security Awareness Program, that is jointly running by the CDAC and central government. So on that site also the resources for the parents, the guidelines for the parents have been given. हॅलो मॅडम, एक मिनिट. Yes. तुम्ही Yes, ma'am. आपण आता जे बोललात ना, तर त्याला गाईडलाईन्स उपयोगाच्या नाही आहे. जे गाईडलाईन्स दिले आहेत इट्स ओके, पण तुम्ही शाळांनी बिफोर द क्लास स्टार्ट पेरेंट्सचं ओरिएंटेशन घ्यायला पाहिजे की आम्ही ऑनलाईनचा वापर करणार आहोत, त्याच्याबाबत अशा अशा सुविधा मुलांना दिल्या जातील आणि त्या सुविधांचं
तुमचा हेतू काय आहे, त्या कशा वापरायच्या आहेत, पेरेंट्सनी कुठे लक्ष द्यायचंय, अशा टाईपचं ओरिएंटेशन, म्हणजे हे जे काय सरांनी आता सांगितलं त्या हम्म. गाईडलाईन्स वाचून त्या गाईडलाईन्सच्या आधारे तुम्ही ओरिएंटेशन करणं एक्सपेक्टेड आहे. प्रत्येक पेरेंट ते वाचेलच असं नसतं. त्यामुळे हम्म. शाळांनी ओरिएंटेशन करावं म्हणजे हा प्रश्न राहत नाही. आणि Right, right. फ्लिप क्लासरूम जे आहे ना ते म्हणजे टू वन सेमिस्टर यू ट्राय फॉर वन टॉपिक और स्लोली यू गो ऑन इन्क्रीजिंग. दॅट वॉज अ बरोबर. डिफरन्स इन बिटवीन ऍक्टिव्ह लर्निंग अँड पॅसिव्ह लर्निंग. तर तो Correct. डिफरन्स तुम्ही पॅरेंट्सना सांगितलं तर जास्त बेनिफिशियल. करेक्ट. Yes. ओके, आपण दुसऱ्या सेशन कडे जाऊया आता. Thank you, sir. Thank थँक्यू you, सर. ma'am. थँक्यू सर. खूप छान झालं. सेशन छान झालं. इन्फॉर्मेटिव्ह होतं ते. थँक्यू. गायकवाड मॅम आपल्याला जॉईन झालेले आहे. गायकवाड मॅम. येस. जॉईन झालेले आहेत मॅडम. हा, सुरू करा. करू मॅम. हो ओके. हो. मी प्राध्यापिका डॉक्टर कीर्ती, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, प्रोफेसर राम ताकवले संशोधन आणि विकास केंद्र यांच्या आणि केकेवाग शिक्षणशास्त्र महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय स्तरावरील सेवांतर्गत प्रशिक्षणामध्ये आजच्या दुसऱ्या सत्रात आपण ऐकणार आहोत गेमिफिकेशन या विषयावर डॉक्टर शशिकला घनश्याम गायकवाड. मॅमचा परिचय करून देण्यापूर्वी मॅडमला 2 शब्द मला बोलावेसे वाटतात. अ जर्नी दॅट इज एक्साइटिंग मेक्स अस feel enthusiastic and can be a source of inspiration and motivation. अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. मॅमचं क्वालिफिकेशन, मॅम डन PhD इन एज्युकेशन, नेट, एमएड, MA सोशियोलॉजी, MA डिस्टन्स एज्युकेशन, BSc होम सायन्स, डिप्लोमा इन ग्रीन टीचर फ्रॉम अहमदाबाद, FP DSP education in universal human values from Bahai Academy, Panchgani. Presently, she is freelancing in the areas of teacher training and orienting, value education and special education. Ma'ams have too much experience. She is as the director, reader, assistant professor, School of Education in YCMOU, 12 years experience. After 4 years experience for principal in Ponda Education Society's College of Education, Goa. Again, principal in a Ashoka Educational and Research Institute in 2013 to 2019. Almost 7 years experience. Various program madam coordinated and conference organized on themes related to teacher education, value education, child education, online and offline also, counseling for various subjects, expertise in various training programs, various translation projects ma'am done in English, Marathi and Hindi. She is a recognized referee for PhD, MPhil and MEd at various universities like YCMOU Open University, Mumbai University, Swami Ramanand Tirtha Uttar Maharashtra University, Nanded, and University of Pune. She is under her guidance, many numbers of students done PhD and MPhil, MEd, and PG also. 5 students PhD, 3 student MPhil, and 20 student MEd completed. 10 student PG program in YCMOU completed. Ma'am published various papers also. She's attended above 50 conferences, seminars, and symposiums. Different aspects of teacher education and allied areas. She has done also script writing and performance for audio visual programs, mother and child care, 18 episodes through Doordarshan Kendra, Nagpur.
Several programs she has done on education, family welfare planning, 20 points program of government through ETV, Doordarshan Kendra, Nagpur. 2 micro skills also she has programmed, and skills of explanation and skills of questioning she has done. Awards, Best Teacher Awards, Council for Teacher Education, private organization of teacher educator at the hands of CM, Madhya Pradesh. Hirkani Award she got by Sahyadri Channel, Mumbai, Doordarshan. So, ma'am, once again, I welcome you and I request you, please start the session. Thank you. Voice, ma'am. Unmute yourself. Thank you. At an outset, I would really thank the YCMOU Open Learning School, Dr. Kavita Saunke Madam, Bhushan Kardile sir, the principal, and Chitte Madam, for giving me this opportunity with this topic. Actually, this topic is very much required. We all are aware of it. Being into teacher education, we always think of different methods of teaching. And there is one playway method किंवा game method. आणि गॅमिफिकेशन हा जो टॉपिक आहे मला दिलेला, तर त्या गॅमिफिकेशन मध्ये थोडी एक अशी फिलिंग आपल्याला येऊ शकते की गॅमिफिकेशन म्हणजे खेळ. बरोबर आहे, गॅमिफिकेशन म्हणजे खेळ, पण बिकॉज ऑफ ICT, बिकॉज ऑफ इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी, बऱ्याच गोष्टी त्याच्यात अंतर्भूत होतात, मिक्स होतात. तर ह्या गॅमिफिकेशनच्या बाबतीत आपण आता थोडस बोलणार आहोत. तुमच्या सगळ्यांजवळ मला वाटतं हे असेल, पेन पेन्सिल असेल ठेवा, कारण मध्ये एक छोटीशी आपण एक ऍक्टिव्हिटी करू, मला सांगेन ज्याचं की उपयोजन आपण करू शकू. मला म्यूट करायला पण पाहिजे, ऑफ करायला, व्हिडिओ ऑफ करायला. ओके, आता माझं जे प्रेझेंटेशन आहे हे दिसलं पाहिजे का? अच्छा, माझं जे प्रेझेंटेशन आहे, तर नेक्स्ट केलं तर तुम्हाला हे एक स्लाइड्स दिसतील, जवळजवळ 44 स्लाइड्स दिसतात आहे. सगळ्या स्लाइड्स वाचणार नाहीये, घाबरू नका. मी काही महत्वाच्या गोष्टी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे, त्याच्यामुळे आपण ते पुढे जाऊ की गॅमिफिकेशन म्हणजे काय, व्हॉट डज गॅमिफिकेशन मीन. तुम्हा लोकांना काय वाटतं? तुम्हा लोकांना काय वाटतं गॅमिफिकेशन म्हणजे काय? टाकता का जरा चॅट बॉक्स मध्ये गॅमिफिकेशनचा अर्थ काय वाटलं तुम्हाला? व्हॉट डू यू अंडरस्टँड बाय गॅमिफिकेशन? आणि मला वाटतं चित्ते मॅडम बघतील का रिस्पॉन्स काय येतंय. पटपट टाकायचं. आता हे पटपटवाली जी गोष्ट आहे ना, हे आपल्याला आता शिकावं लागणार आहे, कारण टेक्नॉलॉजीचा जमाना आहे, ICT आहे आणि वायफाय आहे, फास्ट आहे, स्पीड आहे, सगळ्या गोष्टी आहेत. गॅमिफिकेशन म्हणजे काय वाटतंय तुम्हाला? इज एनीबडी ट्राइंग टू रिस्पॉन्ड? Use of games to learn. सॉरी? Use of games to learn. Oh, very good. Yes, use of game to learn. Okay. Nomre ma'am. Anything else? Games like elements to something such as tasks so as to encourage participation. Okay. Okay. To make Good. education enjoyable with the help of various games. Very good. Very good. That means we are not actually unknown to these things. आपण टीचिंग लाईन मध्ये आहोत आणि टीचर असं आताच इसावे सर बोलले की टीचरनेच खूप प्रयत्न करायला पाहिजे. अगदी बरोबर आहे. तर आपण आपले विद्यार्थी पाहून काय करायचं आहे हे आपण विचार करतो. तर गॅमिफिकेशन म्हणजे काय, तुम्ही जे उत्तरं दिली बरोबर आहे. इथे बघा, गॅमिफिकेशन ही खेळ यांत्रिकीला खेळ नसलेल्या वातावरणात जोडण्याची प्रक्रिया आहे. आता खेळ नसलेलं वातावरण कोणतं आहे? आपलं क्लासरूम आहे. क्लासरूम मध्ये आपण खेळतो का? नाही. पण मग इथे जेव्हा आपण गॅमिफिकेशन म्हणतो तेव्हा आपण खेळ यांत्रिकी, खेळामधल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण तिथे इनकॉर्पोरेट करणार आहोत, ते जोडणार आहोत.
तर ही एक प्रोसेस आहे. प्रोसेस कोणती आहे? प्रोसेस ऑफ ऍडिंग गेम लाईक एलिमेंट्स. गेम लाईक एलिमेंट्स म्हणजे काय? ज्या खेळामधल्या गोष्टी असतात त्या गोष्टींचा इथे अंतर्भूत कराव्यात. कशासाठी? टू एनकरेज. आपला आशय जो आहे अध्यापनाचा त्याच्यामध्ये खेळातील तंत्र इथे आणले तर विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळते. टू एंगेज देम म्हणजे त्यांना गुंतवून ठेवणे. फार कठीण आहे आजच्या काळात विद्यार्थ्यांना आपल्या वर्गामध्ये गुंतवून ठेवणे. टू इन्स्पायर त्यांना प्रेरित करणे. टू कोलॅबोरेट त्यांनी संलग्नीकरण करावं, त्यांनी एकमेकांशी शेअर करावं, त्यांनी इंटरॅक्ट करावं. या सगळ्या गोष्टीसाठी आपण गॅमिफिकेशन करतो किंवा खेळातील यांत्रिकी इथे इनकॉर्पोरेट करतो. It is a process of transforming typical academic components into gaming. आता गॅमिफिकेशन हे टिपिकल अकॅडमिक कंपोनेंटच्या बाबतीत आपण सध्या बोलतो. मग याला आपण कोणते खेळचे हे जोडू, यांत्रिकी कोणती जोडू, ती प्रोसेस आहे. ती प्रोसेस म्हणजे गॅमिफिकेशन. आणि तिसरा एक मुद्दा आहे की इंटिग्रेशन ऑफ गेम एलिमेंट्स इंटू एज्युकेशनल ऍक्टिव्हिटीज. गेम एलिमेंट्स म्हणजे काय? तर तुम्ही अवॉर्ड देता, पॉइंट्स देता, मार्क्स देता. हल्ली आपण शाळेमध्ये लहान लहान मुलांच्या बाबतीत बघतो की त्यांच्या हातावर स्टार बनवून देतात टीचर, है ना. स्टार बनवून देतात कशासाठी? की छान. मग घरी येऊन मुलं सांगतात, मम्मा मला एक स्टार मिळाला, 2 स्टार मिळाला, आज मला टीचरने स्टार दिला. सो दिस इज व्हॉट इट इज एनकरेजिंग द स्टुडंट्स. तर हे लहान मुलं आहेत तर हातावर स्टार दिला. आपण टीचर एज्युकेटर्सनी टीचर्सना कशासाठी, कशा पद्धतीने आपण त्यांना हे देऊ, स्टार देऊ, त्याचा आपण विचार करतो. आता हे असं जर असेल तर व्हॉट इज गेम अँड व्हॉट इज गेमिफिकेशन याचे मुद्दे बघा. की गेम मध्ये रूल्स असतात, नियम असतात, काही कौशल्य असतात आणि चान्स असतो, मॅटर ऑफ चान्स. आपण बघतो की क्रिकेटची मॅच सुरू असते, बॉल कसा येतो आणि तो कसा मारणार बॉलला की जेणेकरून 4 मिळेल की 6 मिळेल, दॅट इज अ मॅटर ऑफ चान्स तर गेम मध्ये. पण गॅमिफिकेशन मध्ये चान्सची गोष्ट नसते. इट इज नॉट अ मॅटर ऑफ चान्स बट इट इज ऍडिंग द गेम लाईक एलिमेंट्स टू एनकरेज दॅम. म्हणजे आता छक्का मार, चौका मार वगैरेची गोष्ट नसते. तुम्ही इन्व्हॉल्व्ह व्हा, एनकरेज करण्याची गोष्ट असते. दुसरा मुद्दा आहे गेम मध्ये मजा आहे, फन, इम्प्रूव्ह सोशल स्किल्स, रिड्यूस स्ट्रेस अँड प्रमोट क्रिटिकल थिंकिंग. हे खेळमध्ये होतं की सोशल स्किल्स वाढतात, मग ताण आलेला असतो तो कमी होतो. पण गेमिफिकेशन मध्ये काय आहे? इट कॅन हेल्प इम्प्रूव्ह एंगेजमेंट, इन्फॉर्मेशन रिटेन्शन आणि कोलॅबरेशन. फरक बघा, इथे मजा आहे, खेळमध्ये मजा आहे आणि स्ट्रेस रिमूव्ह होतो आहे. पण गॅमिफिकेशन मध्ये आपण विद्यार्थ्यांना गुंतवून ठेवतो आहोत आणि जी काही माहिती त्यांना मिळेल त्याला रिटेन करण्याचं, रिटेन्शन म्हणजे धारणा त्यांची कशी वाढेल याचा विचार असतो आणि कोलॅबोरेशन असतं. तिसरा मुद्दा आहे की लर्निंग एक्सपिरियन्स. खेळमध्ये लर्निंग एक्सपिरियन्स जो आहे तो गेमच आहे इट्सेल्फ. मला आतापर्यंत एखादा विशिष्ट खेळ माहित नव्हता, तो तुम्ही मला शिकवला. काल I did not know that game yesterday, but you taught me and I know it today. तर मला लर्निंग एक्सपिरियन्स काय? मी खेळ शिकले. बट इन गेमिफिकेशन when we add elements of game elements, तर ट्रॅडिशनल इन्स्ट्रक्शन मेथड्स ज्या असतात त्याच्यामध्ये हे गेम एलिमेंट्स आल्यामुळे ते चेंज होतात, ते मॉडिफाय होतात, मोर इफेक्टिव्ह होतात. तर मॉडर्न मेथड्स त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात. दुसरा एक गेम मध्ये काय आहे की एक क्लिअरली डिफाईन्ड एंड पॉइंट असतो की आपल्याला जिंकायचं आहे, वर्ल्ड कप जिंकायचं आहे. गॅमिफिकेशन मध्ये वर्ल्ड कप वगैरे काही नसतं. गॅमिफिकेशन मध्ये विद्यार्थी किती शिकेल आणि किती धारण करेल आणि किती टिकवून ठेवेल याचा विचार असतो. आणि गेममध्ये इंट्रेन्सिक मोटिवेशन आहे. म्हणजे मला वाटतं खेळावं, मला वाटतं जिंकावं, मला वाटतं माझं जास्त पहिला नंबर यावा, तर माझी ही आंतरिक मोटिवेशन आहे. पण गॅमिफिकेशन मध्ये स्ट्रेस आहे एक्सट्रेन्सिक मोटिवेशन मध्ये. आता हे एक्सट्रेन्सिक मोटिवेशन म्हणजे काय आहे? तर जे एक्सट्रेन्सिक मोटिवेटर्स आहेत ना, जे आपण त्यांना हे देणार आहोत, काय म्हणतो त्याला, अवॉर्ड देणार आहोत, त्यांना पॉइंट्स देणार आहोत किंवा बॅजेस देणार आहोत, त्याच्याकडे येणार आहे.
तर त्या ज्या गोष्टी आहेत त्या एक्सटर्नल आहेत. तुम्ही मला देणार विद्यार्थी म्हणून किंवा आपण आपल्या विद्यार्थ्यांना देणार, तर ते एक्सटर्नल मोटिवेटर्स आहेत. तर गेमिफिकेशन मध्ये एक्सटर्नल मोटिवेटरवर भर असतो. हे महत्वाचा मुद्दा, म्हणजे हे गेम आणि गेमिफिकेशन मधला फरक तुमच्या लक्षात आला असेल. ओके, नाव आपण बघू की गॅमिफिकेशनची हिस्ट्री काय आहे. आता तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय की 1978 पासून सगळ्यात पहिला जो होता मुद्दा तो 1978 मध्ये एक रिचार्ड बॅटल होते जे की त्यांनी एक गेम तयार केला होता, मड वन म्हणून नाव आहे खेळाचं. आणि तो टेक्स्ट बेस्ड सिस्टम होती ज्याच्यामध्ये की खूप सारे प्लेयर्स आपापले एक्सपिरियन्स शेअर करू शकत होते, ऑनलाईन शेअर करू शकत होते. आणि ऑनलाईन वर्ल्डला किंवा रियालिटीमध्ये ज्या गोष्टी आहेत ते शेअर करू शकत होते. तर पहिल्यांदा हे गेम म्हणजे खेळमध्ये हे टेक्नॉलॉजी आली गेमिफिकेशनची. त्याच्यानंतर हळूहळू 78च्या नंतर आणखीन काही गोष्टी झाल्या, रिसर्च झाले, लोकांनी काही ऍक्टिव्हिटीज केल्या. 1984 मध्ये चार्ल्स कॉर्डन म्हणून जे व्यक्ती होती त्यांनी एक पुस्तक लिहिलं, द गेम ऑफ वर्क, हाऊ टू एन्जॉय वर्क ॲज मच ॲज प्ले. आपण खेळ खेळतो, आपण सगळेजण मोबाईलमध्ये पण खेळ खेळतो, एन्जॉय करतो ना, किती वेळ देतो खेळायला आपण. हे सगळं आणि हे करत असताना मजा वाटते आपल्याला. पण जेव्हा आपण घरगुती काही गोष्टी, घरगुती काम करायला लागतो तेव्हा आपण एन्जॉय करतो का तितकंच? स्वतःचा विचार करून बघा की डू वी एन्जॉय आवर वर्क ऑल्सो ॲज वी एन्जॉय द गेम. तर या चार्ल्सच्या पुस्तकामध्ये त्यांनी हे सांगितलं की हाऊ टू एन्जॉय द वर्क ॲज वी एन्जॉय द गेम. त्यानंतर 1996 मध्ये बघा तुम्ही 15 अब्ज इतके डॉलर्स व्हिडिओ गेम इंडस्ट्रीमध्ये खर्च झाले. 15 अब्ज डॉलर्स म्हणजे तुम्ही बघा 78 पासून कसं सुरू आहे, तर हे 15 अब्ज डॉलर पर्यंत 1996 मध्ये पोहोचलं. त्याच्यानंतर एकदम 2007 ला बघा a variety of companies started to emerge and offer gamification services to different companies. आता गॅमिफिकेशनचा इतकं महत्व वाढलं की एक कंपनी अनेक कंपनी इतर कंपन्यांना गॅमिफिकेशनच्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करायला लागल्या. तर हे निक पेलिंग जे होते, जे ब्रिटिश कम्प्युटर प्रोग्राम होते, त्यांनी तो शब्द गॅमिफिकेशन शब्द कॉइन केला 2003 मध्ये. आणि त्याच्यानंतर गॅमिफिकेशन खूप वाढत गेलं आणि वेगवेगळ्या कंपन्यांना असे सर्व्हिसेस पुरवल्या जाऊ लागल्या. त्यानंतर 2008 मध्ये ब्रेट टेरिल यांनी एक ब्लॉग ओपन केला गॅमिफिकेशन. आणि तुम्हाला माहिती आहे ब्लॉग म्हणजे काय. तुम्ही आता जर गॅमिफिकेशनचा ब्लॉग ओपन केला तर तुम्हाला कितीतरी गोष्टी मिळतील, जिथे इथे जे काही सांगितलं त्याच्या दुपटीने तिपटीने तुम्हाला माहिती मिळेल. तर ब्लॉग कसं असतं की आपण आपले विचार मुक्तपणे मांडू शकतो आणि दुसऱ्यांचे विचार पाहून वाचून शिकू शकतो. तर हे एक ब्लॉग सुरू झालं 2008 मध्ये. त्यानंतर 2011 मध्ये पहिल्यांदा एक गॅमिफिकेशन समिट कॅलिफोर्निया सॅन फ्रान्सिस्को मध्ये झालं. आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा आपण कॉन्फरन्स घेतो, जेव्हा आपण असे सेमिनार्स घेतो, समिट्स घेतो, तेव्हा आपले काही आउटकम्स असतात त्या सेमिनार्सचे, वर्कशॉप्सचे किंवा कॉन्फरन्सेसचे, ते आपण शेअर करतो लोकांना, इन जनरल पब्लिकला. तर इथून या फर्स्ट अॅन्युअल गॅमिफिकेशन समिट मधून 2011 पासून या गॅमिफिकेशनने एक भरारी मारली आणि खूप त्याचा प्रसार आणि प्रचार आणि त्याचा वापर होऊ लागला. तर मग 2014 ला काय झालं की असा एक विचार आला, गॅमिफिकेशन संपलं का, गॅमिफिकेशन इज डेड. पण मग जेव्हा रिसर्च करण्यात आलं तेव्हा हे दिसलं की त्यांचं त्यांचं म्हणणं काय आहे की इट वॉज नॉट डेड. त्यांचं म्हणणं होतं, वी फाउंड दॅट गॅमिफिकेशन इज इंडीड व्हेरी युजफुल टू एंगेज ऑडियन्स, but it is not necessarily the thing that drives the actual conversion and actual revenue. हे नाही, पण त्याचं कारण काय होतं,
गॅमिफिकेशन डेड झालं का असं समजण्याचं कारण होतं की फर्दर एक्झामिनेशन ऑफ द फिनॉमिनन शोड that these initiatives failed because their implementation was not tied to a clear business goal. तर आता इथे हे लक्षात घ्या की इनिशिएटिव्ह जे घेतले जातात त्यांचा हेतू स्पष्ट असला पाहिजे, त्याची क्लॅरिटी असली पाहिजे, गोल्स क्लिअर असले पाहिजे, तर मग कोणती वस्तू यशस्वी होऊ शकते. तर 2014ला ही सिच्युएशन होती आणि 2016ला असं झालं की गॅमिफिकेशन गोज व्हायरल अँड नोबडी रिअलाइजेस. असं एक झालं की गॅमिफिकेशन हे झालं 2016ची गोष्ट की पोकमॅन नावाचा एक गेम आला तो 800 मिलियन डाउनलोड झाले. कल्पना करा तुम्ही 800 मिलियन डाउनलोड्स म्हणजे इथे गेम्सचं ऍडिक्शन दिसतंय आपल्याला. गॅमिफिकेशन मध्ये किती ताकद आहे लोकांना पकडून ठेवायची हे आपल्याला इथून दिसतं. ओके, नाव तुम्हाला ह्याचे डिटेल्स पाहिजे असतील तर गॅमिफिकेशन इन लर्निंग 2020चा रिपोर्ट जो आहे तो तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी सांगू शकेल आणि खूप माहिती मिळू शकेल. हिस्ट्री बरीच मोठी आहे, मी बरंच स्किप केलेलं आहे. तर आता एक व्हेरी इंटरेस्टिंग जी गोष्ट आहे 2023 मध्ये जवळजवळ $1800 मिलियन त्याच्यावर खर्च करण्यात आले. आता इन इंडिया दिस ट्रेंड इज बिंग ड्रिव्हन बाय द इन्क्रीजिंग अडॉप्शन ऑफ डिजिटल लर्निंग प्लॅटफॉर्म. तर भारतामध्ये डिजिटल लर्निंग प्लॅटफॉर्म सुरू आहे. गव्हर्नमेंटचे इनिशिएटिव्ह आहे टू प्रमोट ई लर्निंग अँड ग्रोईंग नीड फॉर पर्सनलाइज लर्निंग एक्सपिरियन्स. पर्सनलाइज लर्निंगवर आता बरंच काही बोलले होते हिसाबेकर, ते मी त्याच्यावर रिपीट करणार नाहीये. आपण पुढे जाऊया. आपण सगळे हायर एज्युकेशन मध्ये आहोत, तर हायर एज्युकेशन मध्ये ह्याचं रेलेव्हन्स काय आहे? तर गॅमिफिकेशन इम्प्रूव्ह एंगेजमेंट. आता एंगेजमेंट म्हणजे काय? गुंततात विद्यार्थी. इट हेल्प द स्टुडंट्स टू डेव्हलप स्किल्स. तुमचे आपले जे प्रोग्राम्स असतात, आपण जे काही इनोव्हेशन्स करतो टीचिंग मध्ये, टीचर एज्युकेशन मध्ये, त्याच्यातही आपण ह्याच गोष्टी करतो ना, डेव्हलप करतो, स्किल्स डेव्हलप करतो, मेमरी इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करतो, पर्सनलाइज लर्निंग करण्याचा प्रयत्न करतो, विद्यार्थी जास्तीत जास्त कसे भाग घेतील याचा विचार करतो. मग गॅमिफिकेशनमुळे काय फरक आहे? तर तो तेवढाच फरक आहे की गेमचे एलिमेंट्स आपण इथे आणतो. आता ही हायर एज्युकेशन मध्ये काही युनिव्हर्सिटीजने काय केलं? त्यांनी आता ही जी युनिव्हर्सिटी ऑफ वॉटरलू जी आहे त्यांनी वर्ल्ड ऑफ वॉटरलू अशा नावाचा एक गेम तयार केला आणि तो गेम व्हायरल साठी टू अट्रॅक्ट द स्टुडंट्स. म्हणजे बघा आता गॅमिफिकेशनचा उपयोग विद्यार्थी आकर्षित करण्यासाठी केला. मग युनिव्हर्सिटी ऑफ विस्कॉन्सिन मॅडिसन मधल्या युनिव्हर्सिटीने एक दुसरा गेम व्हायरल केला, तो होता बॅजर क्वेस्ट. आता बॅजर क्वेस्ट मध्ये काय केलं त्यांनी? विद्यार्थ्यांना तर प्रवेश दिला, ऍडमिशन झाली. ऍडमिशन झाल्यानंतर ऍक्च्युअल क्लासेस सुरू होण्यापूर्वी तो मधला जो काळ होता त्या काळामध्ये त्यांनी असा गेम घेतला की त्या गेम मध्ये विद्यार्थी खेळतील तर त्यांना त्या विद्यापीठाची माहिती, त्या विद्यापीठाचे कोर्सेस, त्या विद्यापीठाच्या कोर्सेसचे फायदे तोटे या सगळ्या गोष्टी त्यांना मिळतील. म्हणजे जेव्हा ते लर्निंग ऍक्च्युअल सुरू होईल तेव्हा त्यांचा इंटरेस्ट वाढलेला असेल. तर असा एक प्रयोग या युनिव्हर्सिटी ऑफ विस्कॉन्सिनने केला. मग एक युनिव्हर्सिटी ऑफ सिडनी जी आहे त्यांनी काय केलं? एस्केप द म्युझियम हा एक गेम तयार केला आणि तो होता की इंटरनॅशनल स्टुडंट्स कसे आकर्षित होतील यासाठी त्यांनी हा गेम तयार केला, व्हायरल केला. मग इंटरनॅशनल स्टुडंट्स त्यांच्याकडे येऊ लागले. अशा प्रकारचा उपयोग गॅमिफिकेशनचा युनिव्हर्सिटीजने केला. आता काय की ड्रायव्हर्स आहेत गॅमिफिकेशनला ग्रोथ होण्याची हायर एज्युकेशन मध्ये? तर तो आहे डिजिटल इन्फॉर्मेशन ट्रान्सफॉर्मेशन. तर वाईड स्पीड अवेलेबिलिटी जी आहे, स्मार्टफोन आहे, टॅबलेट्स आहे, हाय स्पीड इंटरनेट आहे, गव्हर्नमेंटचे इनिशिएटिव्ह आहेत, या सगळ्या गोष्टींनी हायर एज्युकेशन मध्ये गॅमिफिकेशनची ग्रोथ केलेली आहे. इवन नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 emphasizes the importance of experiential and interactive learning. मग त्याच्यात मग कम्युनिटी एंगेजमेंट असू दे किंवा इतर काही गोष्टी आहेत त्या NEP मध्ये म्हटलेल्या आहेत, त्याचा आहे. दुसरा मुद्दा आहे की इन्क्रीज फोकस ऑन पर्सनलाइज लर्निंग.
कारण विविध प्रकारचे विद्यार्थी आहेत, वेगळे बॅकग्राऊंड आहे, सोशो इकॉनॉमिक आहे आणि वेगवेगळे भाषिक आहेत. सो दीज आर डिफरंट फॅक्टर्स दॅट हेल्प इन डेव्हलपिंग इन ग्रोईंग the higher gamification in higher education. Positive learning outcomes can lead to improved learning outcomes, including higher retention rates. हे higher retention महत्वाचं आहे. Better problem solving skills हे महत्वाचं आहे. Increase student motivation. हे मोटिवेशन अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत. तर हे आपल्याला गॅमिफिकेशनमुळे मिळत आहे. ओके, आता गॅमिफिकेशन तर करायचं, पण मग तेवढं करून चालणार आहे का? काही पिटफॉल्स आहेत, काही ड्रॉबॅक्स आहेत, काही धोके आहेत, त्यांचाही विचार आपण केला पाहिजे. तर काय धोके असू शकतात? द पोटेन्शियल फॉर स्टुडंट्स टू बिकम ओव्हरली फोकस्ड ऑन द गेम एलिमेंट्स अँड लूज साईट ऑफ द ऍक्च्युअल अकॅडमिक गोल्स. आपला अकॅडमिक गोल काय आहे, आपण काय ठरवलंय, एक काहीतरी नवीन आशय त्यांना सांगणार आहोत आणि आपण गेम इनकॉर्पोरेट केले, गेम एलिमेंट्स. नाउ इफ more focus is laid on the game elements and the students lose the sight of actual academic goal, हा एक चॅलेंज आहे की कसं त्यांना खेळून ठेवायचं. मग आपले गेम एलिमेंट्स कसे आहेत, ते कसे फोकस आहे याचा विचार. मग रिलाइंग टू मच ऑन एक्सट्रिन्सिक मोटिवेटर्स, आता सांगितलं मी, एक्सट्रिन्सिक मोटिवेटर्स वर जास्त भर दिला तर मग इंट्रिन्सिक मोटिवेशन कमी होईल, विद्यार्थ्यांचा इंटरेस्ट लूज होईल आणि आपला हेतू सॉल्व होणार नाही. तिसरं एक आहे की ओव्हर युझिंग और मिसयुझिंग गॅमिफिकेशन कॅन लीड टू बोर्डम, फ्रस्ट्रेशन और डिस्ट्रॅक्शन. या तीनही गोष्टी आपल्याला आपल्या अध्यापनामध्ये नको आहे. तर हे चॅलेंजेस आहेत जे आपल्याला लक्षात घ्यावे लागतील. ओके, आता काही थिअरीज आहेत, काही आपले लर्निंग थिअरीज आहेत जे याला सपोर्ट करतात. आपल्याला सगळ्यांना कन्स्ट्रक्टिव्हिजम माहिती आहे, बिहेवियरिझम माहिती आहे. नाउ हाऊ डू दीज थिअरीज सपोर्ट? नाउ Vygotsky's constructivism says की लर्निंग कॅनॉट बी सेपरेटेड फ्रॉम द सोशल कॉन्टेक्स्ट. बरोबर आहे, आपण विद्यार्थ्यांना शिकवतो, ते वर्गात असतात, वर्गामध्ये इतर विद्यार्थी असतात, वर्गाच्या बाहेर पडल्यानंतर आणखीन जास्त विद्यार्थी असतात, अनेक टीचर्स त्यांना शिकवत असतात. हे त्यांचा सोशल कॉन्टेक्स्ट, घरी गेल्यावर घर आहे, शेजार आहे. सो ऑल दिस सोशल कॉन्टेक्स्ट इज देअर where learning takes place. So according to Vygotsky's constructivism, the students create or develop their own knowledge in the social context. तर गॅमिफिकेशन काय करतोय? इट शोज द एक्झिस्टन्स ऑफ सोशल इंटरॅक्शन्स कॅरीड आउट बाय स्टुडंट्स इन बिल्डिंग देअर ओन नॉलेज. तो फरक लक्षात घेत चला, नोट करत चला. ओके, गॅमिफिकेशन अँड कन्स्ट्रक्टिव्हिजम कॅन बी यूज टुगेदर टू हेल्प स्टुडंट्स मेक सेन्स ऑफ व्हॉट दे लर्न. म्हणजे खेळता खेळता, खेळ संपल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल की अरे आपण आज हे शिकलो. तर हे कसं शिकलो, त्यांना हे असं टोचत नव्हतं की आपल्याला शिकायचं आहे, आपल्याकडून त्यांना अशी टोचणी मिळत नव्हती किंवा वारंवार सूचना मिळत नव्हत्या, पण खेळता खेळता ते शिकते. सो इट दे मेक सेन्स ऑफ व्हॉट दे लर्न. अँड कन्स्ट्रक्टिव्हिजम युजेस क्रिटिकल थिंकिंग, प्रायर नॉलेज अँड मल्टिपल लर्निंग पाथ्स. तर कन्स्ट्रक्टिव्हिजम मध्ये हे आहे, त्यांचं प्रिव्हियस नॉलेज आहे, वेगवेगळे मार्ग आहेत शिकण्याचे. अँड गॅमिफिकेशन युजेस गेम एलिमेंट्स. हे पुन्हा पुन्हा रिपिटेशन होणार आहे कारण तोच त्याचा कोर आहे. गेम एलिमेंट्स टू बी यूज इन अकॅडमिक थिंग्स, अकॅडमिक ऍक्टिव्हिटीज. तर गॅमिफिकेशन आणि कन्स्ट्रक्टिव्हिजमचे मुद्दे मी आता तुम्हाला सांगितले. पुढे जाऊया. गॅमिफिकेशन अँड बिहेवियरिझम. आता बिहेवियरिझम म्हणजे वर्तनवाद आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. काय आहे ते? इट इज अ मेथड ऑफ ऑब्झर्वेशन हाऊ पीपल लर्न थ्रू कंडिशनिंग. कंडिशनिंग आपल्याला माहिती आहे, आपण शिकलो आणि शिकवतो. क्लासिकल कंडिशनिंग, ऑपरेंट कंडिशनिंग. द आयडिया दॅट ऑल बिहेवियर्स आर लर्न अँड नथिंग इज इनेट. जन्मजात काही नाही असं बिहेवियरिझम सांगतो. जेव्हा की सायकोलॉजिस्ट म्हणतील की नाही, जन्मजात प्रवृत्ती असतात, त्याच्यातून ते शिकतात. तर मग आता बिहेवियरिझम आणि गॅमिफिकेशन कसं काम करतं? Gamification is a tool that uses game elements to encourage behavioral change and promote desired attitudes. Behaviorism जरी बिहेवियरवर फोकस करत असेल तर ते बिहेवियर विद्यार्थ्यांचं, पार्टिसिपंट्सचं पॉझिटिव्ह साईडला जावं यासाठी
गॅमिफिकेशन एनकरेज करतात. लक्षात आलं, बिहेवियरिझम आणि गॅमिफिकेशन. सो गॅमिफिकेशन कॅन बी अप्लाइड इन ए व्हरायटी ऑफ एन्व्हायरमेंट्स, नॉट नेसेसरी की तुमच्या वर्गातच ते होऊ शकतं. इट कॅन बी इन क्लासरूम, इट कॅन बी ॲट वर्क प्लेस. आता समजा कर्डिले सरांना वाटलं, चित्ते मॅडमला वाटलं की आपलं जे कॉलेज आहे त्याचं वातावरण चांगलं खेळीमेळीचं आणि मोस्ट एनकरेजिंग टू लर्न व्हावं फॉर द टीचर्स, तर ते तुम्ही तसा विचार करू शकता आणि गॅमिफिकेशन आणू शकता आणि वर्क प्लेसला कसं तुम्ही खेळीमेळीचं निर्माण कराल ते तुम्ही करू शकता. तर आणि इथे एक स्टेटमेंट मला मिळालं की गॅमिफिकेशन वॉज ऑलवेज, इज ऑलवेज जस्ट बिहेवियरिझम ड्रेस्ड अप इन पिक्सेल्स अँड पॉइंट सिस्टम. तर पिक्सेल्स माहिती आहे तुम्हाला फोटोचे, तर हे पिक्सेल्स जे आहे गॅमिफिकेशन काय करतं आहे, हे पिक्सेल्स ऍड करतं आहे आणि पॉइंट सिस्टम आहे. सर गॅमिफिकेशन आणि बिहेवियरिझम हे सुद्धा एकत्र वापरले जाऊ शकतात. या व्यतिरिक्त काही मोटिवेशनल थिअरीज आहेत दॅट सपोर्ट गॅमिफिकेशन. त्याच्यातली सगळ्यात महत्वाची आहे सेल्फ डिटर्मिनेशन थिअरी. मित्र हो, थिअरी कितीही असली आणि आपल्याला कितीही नॉलेज मिळालं आणि आपण डिटर्मिनेशन केलं, पण जर ऍक्शन केलं नाही तर ते सगळं वाया जाणार आहे. ही जी सेल्फ डिटर्मिनेशन थिअरी आहे ती रायन आणि त्यांचे मित्र यांनी 2000 मध्ये पहिल्यांदा मांडली थिअरी. की या थिअरीमध्ये काय आहे, ह्युमन्स आर प्रोएक्टिव्ह इन एसेन्स अँड हॅव अन इंटेन्सिव्ह डिझायर टू डेव्हलप इंटेन्सिकली, बट एक्सट्रिन्सिक फॅक्टर्स शुड सपोर्ट दिस अप्रोच. आता बघा, बिहेवियरिझम म्हणत होता की इनेट काही नाही, पण रायन सरांचं म्हणणं काय आहे की इंटेन्सिकली डेव्हलप होण्याची सगळ्यांची इच्छा असते, तसं एक म्हणजे जन्मजात प्रवृत्ती असते, पण त्याला एक्सट्रिन्सिक फॅक्टर्स जे आहे त्यांचा आधार लागतो. तर त्याच्यावर आणखीन पुढे त्यांनी काम केलं 2006 मध्ये आणि त्यांनी मग असं म्हटलं की इनफॅक्ट सेल्फ डिटर्मिनेशन थिअरी फोकसेस ऑन द आयडिया दॅट ह्युमन नीड्स various factors to reach an intrinsic development and courage desired interests. So SDT, self-determination theory, proposes the learner should have autonomy. जर आपल्याला त्यांचं सेल्फ डिटर्मिनेशन त्यांनी वापरावं असं वाटत असेल तर आपल्याला त्यांना ऑटोनॉमी द्यावी लागेल, त्यांना स्वातंत्र्य द्यावं लागेल, त्यांना कॉम्पिटन्स त्यांचं डेव्हलप करावं लागेल आणि जे काही आपलं शैक्षणिक गोष्टी आपण करणार आहोत ते आपण त्यांना रिलेट केलं पाहिजे खेळाशी. म्हणजे हे आपले चॅलेंजेस आहे, हे आपल्याला करायचे आहे. आता दुसरी एक मोटिवेशनल थिअरी आहे जी चिंझेट मायली यांनी 1990 मध्ये केली. ते एक पॉझिटिव्हिझम सायकोलॉजिस्ट होते आणि ही इज नोन फॉर हिज वर्क इन स्टडी ऑफ हॅपीनेस अँड क्रिएटिव्हिटी. मित्र हो, हॅपीनेस त्यांनी खूप मोठा अभ्यास केला, स्टडी केला, थिअरी मांडली. पण आपण दररोज अनुभवतो, आपण छोटीशी रांगोळी काढतो, वेगळ्या प्रकारची क्रिएटिव्हिटी केली आणि ती सुंदर दिसते आहे म्हणून आपल्याला आनंद मिळतो. म्हणजे रचनेतून आपल्याला आनंद मिळतो, हे त्यांनी स्टडीने प्रूव्ह केलं, जे आपण दररोज थोड्या छोट्या छोट्या गोष्टीने अनुभवत आहोत. त्याच गोष्टीला ब्राहुलमान जे आहे त्यांनी 8 वेगवेगळे डायमेन्शन्स दिले आहेत. ते मी जाणार नाही कारण त्याच्यामध्ये वेळ जाईल आपला, पण जस्ट एक ओव्हरलुक करू. एक्सपिरियन्शियल लर्निंग थिअरी आहे वेगळी, म्हणजे मोटिवेशनल थिअरी आहे. ते 8 मुद्दे मी इथे घेतलेले नाहीये, पण तुम्हाला ते मिळू शकतात तुम्ही जर त्याचं नाव टाकून शोधलं तर. मग एक्सपिरियन्शियल लर्निंग जे आहे ते हँड्स ऑन लर्निंग एक्सपिरियन्स मिळतं त्याच्यामध्ये. नावच त्याचं एक्सपिरियन्शियल आहे. लर्निंग बाय डुईंग, कृतीतून शिकणे, म्हणजे शिकण्याच्या वेगवेगळ्या प्रकार असतात ना, त्याच्यातून शिकणं. तर एक्सपिरियन्शियल लर्निंग काय आहे, ऑन हँड्स ऑन एक्सपिरियन्स आहे. इट हेल्प स्टुडंट्स टू एक्सप्लोर अँड एक्सपेरिमेंट विथ डिफरंट बिहेवियर्स, emphasizes real world application of skills. Gamification in experiential learning provides a safe and controlled environment to test our new skills. आपण मायक्रो टीचिंगच्या वेळेला काय करत होतो, फिअर मध्येच करत होतो. म्हणजे आपण सगळे विद्यार्थीच आहोत, त्यांना कल्पना येते ते म्हणून चुकलं तरी चालणार आहे, एकदम वर्गामध्ये जाऊन काहीतरी होण्यापेक्षा. तशा प्रकारची थोडीशी इथे पण गोष्ट आहे की एकाच ग्रुपमधले लोक हे शेअर करतात आणि त्याच्यामुळे काही लोक कमी प्रतीचं काम करतील, काही हायर लेवलचं करतील, बट देन मोटिवेशनल थिअरीज आर देअर.
देन यूज ऑफ गॅमिफिकेशन अँड मोटिवेशन थिअरी टू टीच बेटर, हे आपल्यासाठी महत्वाचं आहे की आपल्याला जर अधिक चांगल्या प्रकारचं अध्यापन करायचं असेल तर काय करणं अपेक्षित आहे, व्हॉट यू नीड टू डू. So you need to know your learners. You need to know their needs. You need to know their preferences and you need to know their goals. आता विद्यार्थी केंद्रित शिक्षण बघा जे आपण म्हणत होतो तेच हे आहे इथे. गॅमिफिकेशन मध्ये आणि मोटिवेशन मध्ये त्याचाच विचार आहे की तुमचे विद्यार्थ्यांना समजून घ्या, जाणून घ्या, त्यांची गरज काय, त्यांची आवडीनिवडी काय, त्यांचं गोल काय, हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. मग दुसरं काय, यू नीड टू डिझाईन युअर गॅमिफिकेशन स्ट्रॅटेजी. तुम्ही जे काही गॅमिफिकेशन गेमचे एलिमेंट्स आणणार आहात, तुमची स्ट्रॅटेजी, कार्यनीती जी तुम्ही अवलंब करणार आहात, ते तुमचे जे ऑब्जेक्टिव्ह आहेत, लर्निंग ऑब्जेक्टिव्ह आहेत, जे आउटकम्स आहेत, त्याच्याशी रिलेटेड असले पाहिजे. फक्त गेम एलिमेंट्स ऍड करण्याचा ध्येय नाही, तो हेतू नाही. आपलं लर्निंग ऑब्जेक्टिव्ह आणि आउटकम्स लक्षात ठेवायचे. तिसरी गोष्ट आहे बॅलन्स द चॅलेंज अँड फीडबॅक. म्हणजे एक चॅलेंज आणि फीडबॅक मध्ये समतोल, तुम्हाला संतुलन राखावं लागेल. कसं की गेम झाला, मध्ये मध्ये तुम्ही फीडबॅक दिला, त्याच्यातून तुम्हाला ते काय बदल करता येऊ शकले पाहिजे. म्हणजे चॅलेंजेस आणि फीडबॅक याच्यामध्ये तुम्हाला समतोल ठेवावा लागेल. सो दॅट यू कॅन प्रोव्हाइड फीडबॅक जे तुम्ही प्रोव्हाइड कराल त्याच्यातून तुम्ही त्यांना एंगेज ठेवाल, त्यांना मोटिवेटेड ठेवाल. त्यांनी चांगलं केलं की तुम्ही लगेच त्यांना बॅच दिलं, लगेच त्यांना पॉईंट दिलं, तर ते हे एलिमेंट्स जे आहेत ते आपण त्याच्यावर येणार आहोत. नेक्स्ट पॉईंट आहे की क्रिएट ए मिनिंगफुल अँड ऑथेंटिक कॉन्टेक्स्ट फॉर युअर गेमिफिकेशन. एरवी पण आपण करतोच ना अध्यापनासाठी, एक मिनिंगफुल वातावरण तयार करतो, एक चांगलं कॉन्टेक्स्ट असतं आणि मग आपण अध्यापन करतो, पूर्वज्ञान वगैरे सगळं. तसं आपल्याला इथे सुद्धा मिनिंगफुल आणि ऑथेंटिक कॉन्टेक्स्ट आपल्याला तयार करावं लागेल, जेणेकरून तुम्ही विल कनेक्ट विथ द रिअल वर्ल्ड अँड द लर्नर्स इंटरेस्ट. हे वास्तव जीवनामध्ये काय, कारण की वास्तव आणि फॅक्ट्स, तथ्य हे वेगळं असतं ना. तथ्य काय आहे, गॅमिफिकेशनने विद्यार्थी मोटिवेट होते, पण ऍक्च्युली मोटिवेट होत आहेत का, वास्तव काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर रिअल वर्ल्ड काय आहे, तथ्य काय, फॅक्ट्स काय आहेत आणि रियालिटी काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता हे जे मी मगापासूनचे गेम एलिमेंट्स म्हणते, इथे बघा तुमच्या स्क्रीनवर काय काय दिसतंय तुम्हाला. आता तुम्ही सांगा काय काय दिसत आहे. चित्ते मॅडम बघा बरं, काय सांगतात पार्टिसिपेंट्स, काय कळतंय त्यांना या चित्रांमधून. प्लीज राईट डाऊन. काही मिळताय का प्रतिसाद? चित्ते मॅडम किंवा एनी पार्टिसिपेंट कॅन रीड आउट इफ अलाउड, इफ यू कॅन अनम्यूट. अच्छा, ओके, असं दिसतंय का? मला नाही दिसणार का इथे मेसेज बॉक्स मध्ये बघा, चॅट मध्ये का? या ऑनलाईन अँड ऑफलाईन गेम्स असतील. ओके ओके, बिझनेस गेम, ओके, डिजिटल बॅच सिस्टम इज देअर, motivational feedbacks are given. Okay, very good. You have understood it very nicely. Now, game elements are there. Yes, very good. Then anything else? Okay, yes, very good. Okay, so you all can see these things there. Ata, okay, ranking also there. Okay, okay. Now we'll just come to the screen now. Thank you very much for responding. Thank you very much. Now come to the screen. The big square that you see where you can see businessman, that is a game. Maybe many of you may be knowing that game. Now you see that icon start. Here you start. But when we play this game, in the beginning only, if there are 4 players, 2 players, whatever the number may be, they are given some currency. And currency is also in the, it is an element of that game. त्या बॉक्स मध्ये सगळ्या गोष्टी असतात, जे जे चित्रात दिसतंय ना ते सगळं असतं. मग तिथे नोट्स, करन्सी असतात, तिथे जहाज असतात, तिथे वस्तू असतात विकत घेण्याच्या वगैरे वगैरे, आणि तिथे प्लेसेस दिसतात आहे तुम्हाला. हे जे चौकट छोट्या छोट्या मोठ्या चौकट छोट्या चौकटी दिसतात आहे ना,
हे सगळ्या वेगवेगळ्या वस्तू गोष्टी आहेत त्या खेळाच्या आहेत, व्यापारच्या आहेत, बिझनेसच्या आहेत. आपल्याला आपल्या अध्यापनासाठी असा एक गेम बोर्ड तयार करायचा आहे. विचार करायला सुरुवात करा की आपला एक विषय घेऊया. इथे बिझनेसमॅन म्हणजे व्यापारचा खेळ आहे. आपण असा एक टॉपिक घेऊ जो आपण शिकवत असू, त्याचा तो बोर्ड तयार करा. त्या टॉपिकचे जे छोटे छोटे भाग आहेत त्याच्यासाठी असे काही छोटे छोटे चौकटी ह्या ज्या मी दाखवते तुम्हाला ॲडोने, तशा चौकटी कशा तयार करू शकू आपण, त्याचे मुद्दे, उपमुद्दे, उपमुद्दे. मग आपण मध्ये मध्ये त्यांना प्रश्न देतो ना की स्वाध्यायासाठी प्रश्न ते शेवटी येतात, पण मध्ये मध्ये पडताळून बघा, तुमचा प्रोग्रेस पडताळून बघा, त्याच्यासाठी आपण प्रश्न देतो, ते येऊ शकतील का, काय काय टाकू शकू आपण. हे इथे खूप थिंकिंगची गरज आहे. यू रिक्वायर अ लॉट ऑफ थिंकिंग. सो इन दिस बोर्ड ऑफ गेम यू हॅव टू पुट दोज थिंग्स. याच्यामध्ये इंटरेस्टिंग जे आहे, जे हे 4 मोठे व्हाईट चौकोन दिसतात त्याच्यामध्ये त्यांनी इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. आता गेम खेळताना हे जे डाईस आहे ना ते खालून दिलेले, महाभारतमध्ये तुम्ही असेच डाईस बघितले होते. डाईसला काय म्हणतात मराठीमध्ये हो? डाईसला काय म्हणतात मराठीमध्ये? जर सापडला शब्द तर सांगा. पण आता गावाखेड्यांमध्ये ना लोक कवड्या असतात ना, कवडी खेळतात, कवडीने खेळतात. तसं हे डाईस आहे. आणि मला असं माहिती मिळाली ह्याच्यामध्ये आपल्या इंटरनेटवरून की महाभारतमध्ये जे होतं ना, शकुनी मामाने जे डाईस वापरले होते ते त्यांच्या वडिलांच्या हाडांनी तयार, आणि शकुनी मामाला त्याच्यावर कंट्रोल होता, ऐच्छिक होतं ते. म्हणजे त्यांनी जर विचार केला की 6 तर 6 येणार, त्यांनी विचार केला की 12 तर 12 येणार, असं काहीतरी माहिती गुगलने सांगितली. कितपत खरी खोटी हे आपल्याला माहित नाही. गुगल जे काही सांगतं सगळं खरंच असतं असंही नाहीये. ओके, तर हे जे डाईस आहे इथे दिसतात आहे, हे डाईस जेव्हा आपण खेळतो हे 3 आहेत इथे दाखवलेले, पण आपल्याजवळ चौकोन, छोटा चौकोन असतो 1 to 6 त्याच्यात आकडे असतात, आणि 6 आलं की आपण 6 घर चालणार. आता समजा इथून तुम्ही सुरू केलं, स्टार्ट केलं 1 2 3 4 5 6, या 6च्या ठिकाणी जे काही लिहिलेलं असेल तुम्ही, समजा 6व्या डब्यात तुम्ही क्वेश्चन मार्क केला आणि 6 स्पेसेस आपण समोर गेलो, तर या पांढऱ्या चौकोनमध्ये इन दिस व्हाईट स्क्वेअर इव्हन नंबर क्वेश्चन मार्क मध्ये काय करायचं, तर तिथे मुद्दा दिलेला असणार आहे. इतर जे गेम प्लेयर्स आहेत त्यांना सगळ्यांना चॉकलेट द्या, असं काही सूचना असेल त्याच्यामध्ये, किंवा त्या सगळ्यांना काहीतरी तुम्ही गाणं म्हणून दाखवा, काय जे काही तुम्ही, हाऊ यू विल मेक इट इंटरेस्टिंग ते तुम्हाला करावं लागेल. मग पुन्हा दुसऱ्या व्यक्ती खेळली, डाईस टाकलं त्यांनी, त्याला 3 त्याला नंबर आला 3, मग तो 3 घर पुढे जातो, 1 2 3. या 3ऱ्या घरामध्ये काय आहे ते ती व्यक्ती करेल. तर हे जे छोटे छोटे स्क्वेअर्स आहेत हे आपल्या आशयाचे छोटे छोटे तुकडे करून त्याप्रमाणे इन्स्ट्रक्शन्स आपल्याला असे तयार करावे लागतील. तर हे एक म्हणजे हे गेम एलिमेंट्स आहे. पहिला तर बोर्ड आहे, त्याच्यामध्ये स्मॉल स्पेसेस आहे जिथे की खेळाडू पुढे सरकतील. मग त्याच्यामध्ये खेळाडू स्वतः आहेत, जे आपण लुडो खेळतो, सापशिडी खेळतो, तर त्याच्यामध्ये गोट्या असतात, म्हणजे ते आपण असतो, प्लेयर्स असतात, ते पुढे पुढे जातात त्याप्रमाणे. तर हे असे ह्या सगळ्या गोष्टी आपण इथे, हे गेम एलिमेंट्स आहेत जे आपण इथे करणार आहोत. मग दुसरे जे त्याचे प्लस पॉइंट्स आहेत, किंवा जसं मी म्हटलं की आजकाल टीचर स्टार्स देतात लहान मुलांना, तर आपण गेमिफिकेशन मध्ये काय करू शकतो, तर हे बघा इथे लीडर बोर्ड आहे. सॉरी, हा हिरवा जो दिसतो इथे लीडर बोर्ड आहे. आता लीडर बोर्ड मध्ये काय असतं, जी व्यक्ती, जो पार्टिसिपेंट किंवा जो खेळाडू सर्वात जास्त गुण मिळवतो त्याचा रँक वर जात जातो, म्हणजे रिशफलिंग होत जाईल. जितके जास्त प्रश्नांचे उत्तर आपले विद्यार्थी देतील त्याप्रमाणे ती लीडर बोर्ड तयार होईल. तर हा एक लीडर बोर्ड तयार करू शकतो आपण की कोणाला किती गुण मिळाले. त्याच्यानंतर डिजिटल बॅज दिसतंय, डिजिटल बॅज सिस्टम. युनिव्हर्सिटी ऑफ बफेलो यांचा हा बॅज बनवलेला आहे त्यांनी. आता हा युनिव्हर्सिटी ऑफ बफेलोने बनवलेला बॅज आहे.
प्रिन्सिपल कर्डिले सर, चित्ते मॅडम, तुम्ही बॅच बनवाल का? या हा जो तुम्ही FDP घेत आहात त्याच्यासाठी तुम्ही बॅच बनवाल का? ते मग तुम्ही ऑनलाईन देऊ शकता किंवा मग तुम्ही ते प्रत्यक्ष देऊ शकता. इफ एनीबडी हॅज अटेंडेड बहाई अकॅडमीज प्रोग्राम, तुम्हाला ते बॅजेस माहिती असतील, जे ते दिले पांढरे, व्हाईट आणि ब्लॅक असं, म्हणजे वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या वेळेला त्यांनी दिलेले होते ते बॅजेस. तर हे काय आहे, किती जास्त बॅजेस विद्यार्थी किंवा पार्टिसिपंट कलेक्ट करू शकतात. तर हे अशा प्रकारचे बॅजेस, आणि हे बॅजेस बनवण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. इंटरनेटवर खूप माहिती आहे, आपण ते बनवू शकतो. आता मध्ये मध्ये एनकरेज करायला, मोटिवेट करायला, हे जे तुम्हाला इथे गुड जॉब, ऑसम वर्क, गुड, वेल डन, ग्रेटली यू डिड इट, ग्रेट यू डिड इट, हे जे मुद्दे आहेत असे, हे इंटरनेटवरून मी घेतले, पण आपण आपल्या कल्पकतेने अशा प्रकारचे एलिमेंट्स तयार करू शकतो आणि आपण गॅमिफिकेशनचा वापर करू शकतो. हा अत्यंत महत्वाचा पार्ट होता माझ्या प्रेझेंटेशन मध्ये, ज्याच्यावर आधारे मी तुम्हाला असं रिक्वेस्ट करेन की एक छोटासा गेम आपल्या आपल्या विषयांश घेऊन तयार जर करू शकलात आणि पाठवू शकलात चित्ते मॅडमकडे, मग आम्ही ते बघू आणि त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला कदाचित बॅच देऊ किंवा काय देऊ, बघूया आपण ते गेम एलिमेंट्स. तर अशा प्रकारे गेम मेकॅनिक्स जे आहेत गॅमिफिकेशनचे, ते आपण तयार करू शकतो. हे इट विल ऑल डिपेंड ऑन युअर क्रिएटिव्हिटी, की तुम्ही कशा पद्धतीने बोर्ड तयार करता, कशा पद्धतीने आपल्या आशयाचं विश्लेषण करता आणि कसं तुम्ही बॅचेस तयार करता. ओके, आता पुढे जाऊया आपण. हे आताच आपण विचार केला, हे मोटिवेट गेम मेकॅनिक्स जे असतात ते मोटिवेट करतात, एंगेज करतात. आपण पॉइंट्स देतो, बॅचेस असतात, लीडर बोर्ड असतात, चॅलेंजेस असतात, डाईस असतात. चॅलेंजेस फार महत्वाचे लक्षात घेणं, कारण की नाहीतर सगळा लक्ष विद्यार्थ्यांचं, पार्टिसिपंटचं खेळकडेच जाणार. आता जी फ्युचर ट्रेंड्सच्या बाबतीत जे म्हटलेलं आहे की काय आहे फ्युचर ट्रेंड्स. आताच माझ्या आधी इसावे सरांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, तिथे पण तुम्हाला ऑगमेंटेड रियालिटी, व्हर्च्युअल रियालिटी आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचा कसा उपयोग आता एज्युकेशन फील्डमध्ये होत आहे, भरपूर प्रमाणात होत आहे, आणि त्याचा वापर करून आपण पर्सनलाइज लर्निंग करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर याचा आपण जर विचार केला, ऑगमेंटेड रियालिटीचा, तर एमर्जिंग टेक्नॉलॉजी जी ऑगमेंटेड रियालिटी जी गॅमिफाय मध्ये कसं होईल, गॅमिफाईड लर्निंग मध्ये सम एक्झाम्पल्स आर हिअर. सपोज हिस्ट्री लेसन आहे, तर स्टुडंट्स कॅन इंटरॅक्ट विथ हिस्टॉरिकल फिगर्स इन अन इंटरॅक्टिव्ह गेम. आता हिस्ट्री शिकवणारे जर कोणी असेल तर त्यांनी हिस्ट्रीचा आपला जो कंटेंट आहे त्या कंटेंटवर एक लेसन तयार करून, म्हणजे गेम बोर्ड तयार करून इंटरॅक्शन विद्यार्थ्यांचं कसं घडवून आणणार याच्यावर तुम्ही विचार करू शकता. मग बायोलॉजीचा एखादा सायन्स टीचर आहे, तर ते स्टुडंट्स कॅन डिसेक्शन करावं लागतं ना, व्हर्च्युअल फ्रॉग्स. आता ऍक्च्युअल फ्रॉगचं डिसेक्शन करायला भीती वाटेल किंवा बरोबर वाटणार नाही काय, पण व्हर्च्युअल फ्रॉग व्हर्च्युअल डिसेक्शन करू शकतील. फार इंटरेस्टिंग आहे की कसं ते इन्सेक्ट करून फ्रॉगचं डायजेस्टिव्ह सिस्टम शो करू शकतात. तर असं होऊ शकतं. मग व्हर्च्युअल फील्ड ट्रिप्स, स्टुडंट्स कॅन एक्सपिरियन्स हिस्ट्री इन अ मोर एंगेजिंग वे बाय विजिटिंग हिस्टॉरिकल मॉन्युमेंट्स अँड म्युझियम. आपण B.Ed मध्ये मुक्त विद्यापीठाचं सोर्स मेथड केलेली आहे हिस्ट्रीसाठी, जर आपल्याला आठवत असेल तर सोर्स मेथड मध्ये आपण काय पाहिलं होतं की जे ऍक्च्युअल सोर्सेस आहेत ज्याच्यातून आपण शिकू शकतो त्याचा उपयोग करायचा. मॉन्युमेंट्स आणि म्युझियम्स वगैरे मध्ये आपण त्यांना फील्ड ट्रिप्सवर नेऊ शकतो. पण आता फील्ड ट्रिपला नेणं म्हणजे ती एक ट्रिप आहे, आपण नेतच असतो, ट्रिप्स जात असतात, पण नुसतंच ट्रिप मध्ये न नेता जिथे कुठे तुम्ही ट्रिप नेमली असेल तिथे त्यांना काय शिकायला मिळेल याचा विचार आपण केला पाहिजे. ऑगमेंटेड रियालिटी मध्ये मॉलिक्युलर स्ट्रक्चर्स जे आपण बघतो, तर एक्सप्लेनेटरी व्हिडिओज आहेत, जिथे ॲनिमेशन्स आहेत, जे मॉड्युलर स्ट्रक्चर कसे, कॉम्प्लेक्स केमिकल कंपाऊंड्स कसे तयार होतात, कसे इंटरॅक्ट होतात, या सगळ्या गोष्टी आपण या ऑगमेंटेड रियालिटी मधून विद्यार्थ्यांना सांगू शकतो. मग जिओमेट्रीचं लेसन असेल तर ते कशाचं, ते 3 डायमेन्शनल जिओमेट्रिकल शेप्स
आपण वर्गात वापरतोच ठोकळे, त्रिकोण वापरतो, सर्कल वापरतो, या सगळ्या गोष्टी वापरतोच आपण. पण आता हे व्हर्च्युअल, एक गोष्ट लक्षात घ्या फ्रेंड्स, की गॅमिफिकेशन मध्ये फोकस टीचर नसतो, आपण समोर नसतो, आपण तयार करतो, गेम तयार करतो, गॅमिफाईड लर्निंग साठी बोर्ड तयार करतो आणि विद्यार्थी स्वतः करतात. इट इज अन इंटरॅक्शन विथ द सिस्टम, मशीन, सीपी अँड द स्टुडंट. आपण बाजूला असतो, आपण सगळी तयारी करून ते पोस्ट केलेलं आहे, त्यांना दिलेलं आहे आणि ते सोडवतात आहे, प्रयत्न करतात आहे. तर हे 3 डायमेन्शनल जॉमेट्रिकल शेप्स पण आपण ते करू शकतो. तर आपली भूमिका आहे, रोल चेंज होत जातात ना, चेंजिंग रोल अकॉर्डिंग टू न्यू इरा, अकॉर्डिंग टू NEP, अकॉर्डिंग टू सिच्युएशन, रोल चेंज. आणि हे विसरून चालणार नाही की अगदी दुर्गम भागातही विद्यार्थी आहेत आणि अगदी ऍडव्हान्स ठिकाणी पण विद्यार्थी आहेत. दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी कशा प्रकारचं गेम आपण करू, त्यांचे इंडिजिनियस परिस्थितीचा विचार करून, इंडिजिनियस वस्तूंचा उपयोग करून करू शकू का, हे याचा आपण विचार केला पाहिजे. तर हे ऑगमेंटेड रियालिटीच्या बाबतीत झालं. मग व्हर्च्युअल रियालिटी हे आपण दररोज फेस करतो आहोत. तर सम एक्झाम्पल्स ऑफ व्हर्च्युअल रियालिटी, व्हर्च्युअल फील्ड ट्रिप्स. तुम्ही पुन्हा मी मुक्त विद्यापीठाचं उदाहरण सांगते, जर्नी मेथड भूगोलाची. आठवते का की कसं ते विद्यार्थ्यांना आपण जर्नीवर नेतो, सगळं सिच्युएशन वर्गामध्येच तयार होत आहे, पण साऊंड्स, आवाज, बसचा आवाज, पॉम पॉम हार्न वाजला, मग बस सुरू झाली, तो आवाज, चला चला बसा, मॅडम म्हणतात बसा बसा वर्गात, लवकर लवकर बसा, सामान घ्या, अरे डब्बा घेतला का, हे सगळं बोलतो तो टीचर बोलतो, पण विद्यार्थी वर्गातच आहे, फक्त ते ऐकत आहेत आणि दे गो इन टू व्हर्च्युअल रियालिटी अँड दे ऍक्च्युली फील द प्लेस दॅट दे आर विजिटिंग. तर हे व्हर्च्युअल फील आहे. मग सिम्युलेशन पण आपण शिकलेलो आहोत BEd मध्ये आणि शिकवत आहोत. सिम्युलेटेड लेसन्स घेतो आपण. तर दॅट इज अनदर व्हर्च्युअल रियालिटी वेअर वी क्रिएट सिम्युलेटेड सिच्युएशन्स अँड द स्टुडंट्सचे जे डिफिकल्ट पॉइंट्स असतात ते आपण समजून घेतो. मग वर्कप्लेस मध्ये सिम्युलेशन्स होतात. वी कॅन यूज व्हर्च्युअल रियालिटी टू स्टिम्युलेट वर्कप्लेस सिनॅरिओज टू हेल्प एम्प्लॉईज डेव्हलप देअर स्किल्स. आणि हे फार महत्वाचं आहे. आपलं वर्कप्लेस जितकं चांगलं राहील, जितकं म्हणजे काय म्हणायला पाहिजे, खेळीमेळीचं राहील, तितकं तुम्हाला चांगला आउटपुट मिळणार आणि तुमचं वर्कप्लेस तितकंच इफेक्टिव्ह राहणार. आणि some say that integration of virtual reality and augmented reality in education is to expand that schools can use these technologies to prepare students for a world that demands creativity and adaptability. आता काळ असा चाललेला आहे की सगळं व्हर्च्युअल आहे, सगळं इंटरनेटचा वापर आहे, टेक्नॉलॉजी आहे, ICT आहे. तर अशा वेळेला कॉम्पिटिशन भरपूर आहे. जो जितका जास्त क्रिएटिव्ह असेल आणि ज्याची अडॅप्टेबिलिटी म्हणजे काय, अनुकूलन, की आपण सगळं काही आपण पाश्चात्य देशाचं घ्यायला बघतो, पण जसंच तसं नाही घेत ना, आपण त्याला अडॅप्ट करतो. ज्याची जितकी जास्त अडॅप्टेबिलिटी, जितकी जास्त क्रिएटिव्हिटी, तो तितका पुढे जाईल. आजची परिस्थिती विश्वामध्ये अशी आहे. सो व्हर्च्युअल रियालिटी आणि ऑगमेंटेड रियालिटी आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीत बरंच काही बोललं गेलेलं आहे आणि आपण सगळं वापरतो आहोत. आताच इसावेसर म्हणाले किती वापरायचं, कोणी वापरायचं, याचं काही बंधन अजून आलेलं नाहीये, कदाचित येईल, वी डोंट नो. तर हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे, इट कॅन हेल्प इझिली क्रिएट पर्सनलाइज्ड लर्निंग. आणि पर्सनलाइज्ड लर्निंगची आता खूप डिमांड आहे. विद्यार्थी संख्या जास्त आहे, अफाट ज्ञान आहे, हे सगळं प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करू शकतो. आणि अडॅप्टिंग टू द इंडिव्हिज्युअल लर्निंग स्टाईल्स आपण त्याच्यात किती संशोधन झालेली आहे. वेगवेगळ्या लर्निंग स्टाईल्स प्रमाणे आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करू शकतो. काही बेनिफिट्स आहेत आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे. इम्प्रूव्ड परफॉर्मन्स, रिटेन्शन अँड मोटिवेशन. लक्षात घ्या, आपलं कुठलाही अध्यापनाचा हेतू किंवा आउटकम काय असतं, की परफॉर्मन्स इम्प्रूव्ह झालं पाहिजे, रिटेन्शन असलं पाहिजे, मोटिवेशन पाहिजे. मग डेव्हलपमेंट ऑफ 21st सेंचुरी स्किल्स लाईक क्रिटिकल थिंकिंग, क्रिएटिव्हिटी, कम्युनिकेशन अँड प्रॉब्लेम सॉल्व्हिंग. हे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग फक्त अभ्यासाचेच नाही मित्र हो, प्रॉब्लेम्स जीवनात आहे, आयुष्यात आहे, तेही प्रॉब्लेम सोडवायचे आहेत. म्हणून फक्त अभ्यासाचे 2+2=5 कसं हा प्रॉब्लेम नाही, पण आयुष्यामध्ये
माझ्या कुटुंबामध्ये मी माझं प्रॉब्लेम कसं सोडवू शकणार, हे ऍप्लिकेशनचा भाग आहे. हे याच्यासाठी काही गोष्टी आपल्याला त्यांना शिकवाव्या लागतात. मग एम्पॉवरिंग टीचर्स विथ रिसोर्सेस अँड टूल्स टू प्लॅन अँड इम्प्रूव्ह देअर टीचिंग स्ट्रॅटेजीज. हे आपलं काम आहे. आपल्या बाजूने टीचर्सना आपण कोणकोणत्या प्रकारचं इनपुट्स देतो, काय टूल्स देतो, जेणेकरून ते त्यांची टीचिंग स्ट्रॅटेजीज आहे ते त्या इम्प्रूव्ह करू शकतील आणि चेंज करू शकतील. आता हे कसं करायचं? स्टेप्स टू इंटिग्रेट गॅमिफिकेशन इंटू कोर्स डिझाईन. जर तुम्ही कोर्स डिझाईन करणार असाल त्याच्यामध्ये गॅमिफिकेशन कसं इन्कॉर्पोरेट करणार? यू सेट द गोल्स, डिफाईन युअर गोल्स फॉर गॅमिफिकेशन. सगळ्यात पहिले तुमचं उद्दिष्ट, तुमचं गोल काय आहे. मग आयडेंटिफाय लर्नर बिहेवियर्स. कशा कशा प्रकारचे विद्यार्थी आहेत तुमचे, त्यांचे तुम्ही बिहेवियर आयडेंटिफाय करा. डिटर्मिन द डिझायर्ड बिहेवियर ऑफ द लर्नर. तुम्हाला कोणतं वर्तन पाहिजे ते तुम्ही डिटर्मिन करा. तुम्हाला असं पाहिजे आहे की विद्यार्थ्यांना दिलेला एखादा पेच प्रसंग सोडवता आला पाहिजे. सामाजिक, भले तो सायन्सचा स्टुडंट आहे पण सामाजिक पेच प्रसंग त्याला सोडवता आला पाहिजे. तो कसा सोडवेल? एक एक्झाम्पल सांगतो की समाजामध्ये किंवा समुदायामध्ये जिथे तुम्ही राहता, सायन्सच्या विद्यार्थ्यांना सांगतो आपण, तुम्ही जिथे राहता आहे तिथे फूड पॉइझनिंग झालं आहे आणि हे फूड पॉइझनिंग झाल्यामुळे बऱ्याच लोकांना त्रास आहे, खूप लोक ऍडमिट होत आहेत. मग हा प्रॉब्लेम आहे, हे कसं सोडवायचं? कशामुळे फूड पॉइझनिंग झालं, केमिकल रिएक्शन कोणती झाली, कोणकोणत्या गोष्टीमधलं केमिकल रिएक्शन होतं, किती सिव्हिअरिटी होती, हे झालं की नाही आपलं डिझायर्ड बिहेवियर होतं आपलं. तरी असं आपण करू शकतो. मग प्रोफाईल युजर, क्रिएट प्रोफाईल फॉर युजर. जे पार्टिसिपेंट्स आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांची प्रोफाईल तयार करा. मग सिलेक्ट गेम एलिमेंट. कोणते एलिमेंट्स आपण वापरणार? आपण त्यांना बॅच देणार, आपण त्यांना लीडर बोर्ड मध्ये इन्कॉर्पोरेट करणार, की आपण त्यांना पॉइंट्स देणार, काय करणार आहोत? कोणते गेम एलिमेंट आपण वापरणार आहोत? मग गोल्स. पीपल नीड टू नो व्हॉट द गोल्स आर. पीपल नीड टू नो व्हॉट द गोल्स आर. निर्माण केलं म्हणजे गोल काय आहे? खेळायचं हे गोल आहे की खेळातून शिकायचं हे गोल आहे, हे त्यांनी समजलं पाहिजे. आणि रूल्स आर रिक्वायर्ड फॉर इफेक्टिव्ह गॅमिफिकेशन. रूल्स तर पाहिजेच आहेत, बिना रूल्स होणार नाही, तर रूल्स पण पाहिजे आहेत. तर रूल्स आर रिक्वायर्ड फॉर इफेक्टिव्ह गॅमिफिकेशन. आता हे रूल्स कसे असायचे, कसे असावे? जसा तुम्ही गोल ठरवला असेल, whatever goals you have decided, whatever desired behavior you have decided, according to that the rules must be there. फक्त रूल्स म्हणून रूल्स करायचे असं नको. मग रिवॉर्डचे स्ट्रक्चर काय राहील? रिवॉर्ड तुम्ही कोणते इन्सेंटिव्ह देणार त्यांना? इट शुड बी टाईड टू लर्निंग ऑब्जेक्टिव्ह. मग अशी पण मी सांगितलं की युअर रिवॉर्ड्स मस्ट बी इन अकॉर्डन्स विथ युअर ऑब्जेक्टिव्ह, in accordance with your decided learning outcomes, तुमचे learning objectives. Accordingly reward structures असलं पाहिजे. मग feedback to help people understand what they need to do to earn a reward. म्हणजे गेम सुरू आहे तर you should give them feedback in between so that they can earn more points to get the reward. Then the levels go on increasing, then time is there, whether काउंटडाऊन टाइम और लिमिटेड टाइम ओनली, किती वेळ त्यांना आपण देणार आहोत, सिनेरिओ कसा राहणार आहे, याचा सगळा विचार आपण आहे. नाव हाऊ टू गॅमिफाय. काही गोष्टींची मित्र हो तुम्हाला असं वाटेल की रिपिटेशन होते, पण हे आवश्यक आहे. मोटिवेटिंग स्टुडंट लर्निंग अँड एनहान्सिंग स्टुडंट लर्निंग परफॉर्मन्स कॅन बी डन बाय गॅमिफाईंग एक्झिस्टिंग लर्निंग सिस्टम्स. आपले जे लर्निंग सिस्टम आहे, असं नका म्हणू की अरे आमच्याकडे अमुक वस्तू नाहीये, अमुक टेक्नॉलॉजी नाहीये, तर कसं करायचं? माझ्याकडे जे आहे त्याच्यामध्ये मी बेस्ट काय करू शकते हा विचार पाहिजे. व्हॉट आय कॅन डू बेस्ट इन व्हॉट एव्हर आय हॅव. तुम्ही मला चांगला कम्प्युटर द्याल तरच मी काम करीन बरं का चित्ते मॅडम, असं जर मी म्हटलं तर मग झालं. मग चित्ते मॅडम म्हणतील ओके मॅडम माझ्याकडे हे आहे, तुम्हाला जमत असेल तर करा, नाही तर राम राम असं म्हणते, नाही का? तर पर्सन कसं आहे की व्हॉट एव्हर सिच्युएशन, येस व्हॉट एव्हर सिच्युएशन इज देअर, त्याच्यामध्ये बेस्ट मी काय करू शकता, दॅट इज द थिंग. सो वाया ऍडिंग गेमिंग एलिमेंट. इथे काय आहे, गेमिंग एलिमेंट्स जास्त महत्वाचे आहेत जे तुम्ही इन्कॉर्पोरेट करणार, और बाय डेव्हलपिंग डेडिकेटेड गेम्स फॉर लर्निंग पर्पज. आता
खेळांची तयारी तुम्ही करायची. आता पुन्हा तुम्हाला एक उदाहरण मला द्यावं असं वाटतं. आय कॅनॉट रेजिस्ट माय सेल्फ की बाह्य अकॅडमीच्या कोर्सेसमध्ये तुम्हाला गेम्स तुम्ही पाहिले असाल, ज्यांनी ज्यांनी कोर्सेस अटेंड केले असेल, तिथे गेम्स असतात. पण ते गेम्स फक्त गेम्स नसतात, त्या गेम्सचे रूल्स असतात, कसं खेळलं जाईल ते असतं, सगळं समजावून सांगितलं जातं, एक रीड करून, बाकायदा रीड करून समजावून सांगितलं जातं, नंतर खेळ घेतला जातो. खेळ संपला की संपलं नाही, त्याची पृच्छा होते, पृच्छा केली जाते की काय शिकला, आणि शेवटचा जो प्रश्न असतो की तुम्ही काय शिकला, हा अत्यंत महत्वाचा प्रश्न असतो. ते लिहायला लावलं जातं की तुम्ही या खेळातून काय शिकलात. मग आता हे गॅमिफाय करत असताना या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करतो आहोत का, की गॅमिफिकेशन मध्ये आपल्याला हे करावं लागणार आहे, फक्त खेळ तयार करून होणार नाही. रूल्स पाहिजे, ऑब्जेक्टिव्ह पाहिजे, आउटकम्स पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपल्याला लागणार आहे. मग काय करायचं, हाऊ टू गेमिफाय, मोटिवेटिंग स्टुडंट लर्निंग अँड एनहान्सिंग स्टुडंट लर्निंग परफॉर्मन्स कॅन बी डन बाय गॅमिफिंग. आता हे रिपिटेशन तुम्हाला जाणवे, मी हे स्किप करते. पण बोथ, दोन्ही गोष्टी आहेत, कॉस्टली आहे आणि चॅलेंजिंग आहे. चॅलेंजिंग कसं आहे की आपल्या कल्पकतेला खूप चालना देणार आहे, की कसं गेम तयार करून मी कसं विद्यार्थ्यांना प्रेरित करू, कसं खेळवून ठेवू, हा याच्यासाठी एक हा चॅलेंजिंग आहे आणि कॉस्टली पण आहे. It requires to fill the gap in cognition and knowledge between educators and game designers. आता आपण एज्युकेटर्स आहोत आणि गेम डिझायनर जो आहे तो पण आपणच बनतोय, म्हणजे किती चॅलेंजिंग आहे. पण समजा आपल्याकडे एखादा चांगला हँड आहे टेक्नॉलॉजीचा, गेमवाला, कम्प्युटरवाला, तर त्याचं आणि आपलं कोऑर्डिनेशन खूप व्यवस्थित पाहिजे, तर आपण चांगला गेम तयार करू शकतो. कारण कम्प्युटरची मास्टरी त्याची आणि कंटेंटची मास्टरी आपली, याचं एक छान इंटिग्रेशन व्हायला पाहिजे. सो देन यू कॅन मेक ए गुड, यू कॅन इनकॉर्पोरेट गुड गेम एलिमेंट्स इनटू युअर गेमिफिकेशन. पुन्हा आता इथे एक म्हटलंय की एंगेजिंग लर्नर्स लॉंग इनफ टू सी देम थ्रू द एंड ऑफ द कोर्स. एखादा कोर्स आहे, एक पूर्ण कोर्स गॅमिफिकेशनने घ्यायचं म्हणजे गंमत नाहीये ही. आपण, मी मग म्हणतो की एक विषयांश निवडा आणि बोर्ड तयार करा, पण पूर्ण कोर्स करायला आपण लावू शकतो जर आपण गॅमिफिकेशन चांगल्या प्रकारे केलं तर. द लॅक ऑफ एंगेजमेंट इन ई लर्निंग कॅन बी ॲट्रिब्युटेड टू 3 मेन इश्यूज. एक तर इंटरॅक्शन, चॅलेंज आणि कॉन्टेक्स्ट, या 3 गोष्टी आहेत. जर आपला इंटरॅक्शन त्यांच्याशी होत नसेल तर कठीण आहे, मग चॅलेंजेस जर मीट करू शकलो नाही तर कठीण आहे, आणि कॉन्टेक्स्ट जर बदलला तर कठीण आहे. म्हणून आपण व्हॉट यू नीड टू डू मध्ये आपण जे ज्या गोष्टी पाहिल्या होत्या त्या सगळ्या गोष्टी गॅमिफिकेशनसाठी आवश्यक आहे. काही एक्झाम्पल्स आहेत याचे गॅमिफिकेशनचे ऍक्टिव्हिटीज कोणकोणत्या देऊ शकतो आपण. ते जे छोटे छोटे चौकोन आहेत त्याच्यामध्ये आपण काय टाकू शकतो, तर याच्यामध्ये आपण बघतो क्विझेस आहे, सिम्युलेशन्स आहे, रोल प्ले आहे, क्वेश्चन मार्क्स आहे, पॉइंट्स आहे, बॅजेस आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण उपयोग करू शकतो. गेम्स हेल्प इन सिच्युएटेड लर्निंग, ऑर टू पुट इन सिम्पल वर्ड्स, लर्निंग दॅट ऑकर्स थ्रू इमर्सिव्ह एक्सपिरियन्स. इमर्स म्हणजे बुडणे, इमर्सिव्ह एक्सपिरियन्स म्हणजे इतकं बुडून जायचं त्याच्यामध्ये की बाकी कुठलंच भान राहत नाही. ते खेळतात पण खेळतात ना, ते शिकतात. So after all, what else could be the best way to educate learners other than putting them to play? म्हणजे त्यांना खेळता करून आपण त्यांना शिकायला लावू शकतो. मग आपले जे आउटकम्स आहेत आणि आपलं जे असेसमेंट आहे त्याच्याशी या गॅमिफिकेशनचं अलाइनमेंट व्हायला पाहिजे. आपण आउटकम काही ठरवलं होतं, आपण असेसमेंट ठरवलं होतं, त्याच्याप्रमाणे आपलं गॅमिफिकेशन व्हायला पाहिजे. Now set clear objectives. Start by defining clear learning objectives that align with the desired outcomes. So identify the specific knowledge which you need. Identify the skills or behaviors you want learners to acquire through gamified learning experience. तर हे सगळं तुम्ही अलाइन करणं आवश्यक. गाडीचे चाक जर अलाइन्ड नसतील तर आपली गाडी कुठे जाते, ड्रायव्हिंग करणाऱ्यांना माहिती आहे. तसं जर हे अलाइनमेंट नसेल तर आपली गाडी भलतीकडे जाईल, आपलं हेतू साध्य होणार नाही. सो दिस विल गाईड द डिझाईन अँड इम्प्लिमेंटेशन ऑफ गॅमिफिकेशन एलिमेंट्स.
So why do I need to build alignment between assessment and learning outcomes? To understanding the purpose हे महत्वाचं आहे. Understanding student learning progression हे महत्वाचं आहे. Being able to validate attainment, building effective assessment of learning processes या सगळ्या गोष्टींसाठी अलाइनमेंट आवश्यक आहे असेसमेंट आणि लर्निंग आउटकम्स मध्ये. हे करण्यासाठीच गेम एलिमेंट्स आणायचे आहे, हे लक्षात ठेवायचं. आता काही एक्झाम्पल्स आहेत जे रिसर्च स्टडी मधून आलेले आहेत पुढे, त्याचे डिटेल्स मध्ये मी जात नाही, पण जे पहिला जे एक आहे गॅमिफिकेशन इन हायर एज्युकेशन, एक केस स्टडी केलेली होती मॅनेजमेंट मध्ये. माझ्या प्रिव्हियस आणि क्रिश्चियन यांची ती स्टडी केलेली आहे. तर मॅनेजमेंट कसं इफेक्टिव्ह होऊ शकेल यावर त्यांनी सर्च केलेलं होतं, स्टडी केलेला होता. दुसरा एक स्टडी आहे हाऊ इफेक्टिव्ह इज गॅमिफिकेशन इन एज्युकेशन. हे जे ऑथर्स वगैरे आहेत हे तुम्ही टाकलं तर तुम्हाला डिटेल मिळू शकतील, मी डिटेल मध्ये जाणार नाहीये. मग एक कॉम्प्रिहेन्सिव्ह लिस्ट ऑफ 90+ गॅमिफिकेशन केसेस, हे इथे जर यू काय चावनी केलेलं आहे, हे जर तुम्ही टाकलं तर तुम्हाला भल्ली मोठी यादी मिळेल आणि तुमच्या लक्षात येईल की कसं गॅमिफिकेशन सक्सेसफुल होऊ शकतं. आणि मग 5 इफेक्टिव्ह वेज टू गॅमिफाय लर्निंग इन हायर एज्युकेशन, ह्युरिक्स डिजिटल ने केलेली आहे, डिजिटल एक तयार केलं आहे 5 इफेक्टिव्ह वेज. आता तुम्हाला जर खरोखर एक गेम तयार करायचं असेल, गॅमिफिकेशन करायचं असेल तुमच्या एखाद्या विशिष्ट आशयाच्या बाबतीत, तर तुम्ही या सगळ्या गोष्टी बघू शकता आणि त्याच्यातून काही इनपुट्स घेऊन तुमचं गॅमिफिकेशन तयार करू शकता. आता टू कन्क्लूड, मला वाटतं मी बरंच फास्ट केलेली आहे. Are you an educator looking to innovate your teaching methods? Are you a student seeking more engaging learning experiences? कोण आहात तुम्ही? दोन पैकी जे काही असाल तर मग काय करायला पाहिजे तुम्ही, हे जे काही आतापर्यंत सांगितलं गेलं त्याचा विचार करून गॅमिफिकेशन करायचं. टू एक्सप्लोर गॅमिफिकेशन एज ए टूल फॉर एनहान्सिंग युअर एज्युकेशनल जर्नी. तर गॅमिफिकेशनला टूल बनवा, साधन बनवा. कशासाठी? टू अचीव युअर गोल, टू अचीव युअर लर्निंग आउटकम, व्हॉट यू डू. प्रूव्ह युअर क्रिएटिव्हिटी अँड इनोव्हेशन इन एज्युकेशन. गॅमिफिकेशन कशासाठी? टू प्रूव्ह युअर क्रिएटिव्हिटी. आणि इट ऑफर्स एक्साइटिंग पॉसिबिलिटीज अँड इज मोर दॅन जस्ट ए ट्रेंड. फक्त आता जे चाललंय समाजामध्ये चाललंय एक ट्रेंडच आहे गॅमिफिकेशन. एक लाट येते एखाद्या गोष्टीची, ती लाट येते आपण त्यात वाहून जातो. तसं नाहीये हे. It is something more beyond that, because we are going to use it for learning, for engaging, for inspiring, for motivating the learners. So don't stop, take a leap. घ्या उडी आता. The game of learning has never been more thrilling. तर खेळ जे आहे खूप मजेदार होऊ शकतात जर तुम्ही या गोष्टींचा उपयोग केला. आता तुमची पाळी आहे. You have to take the move. Next move is yours. Okay? थँक्यू. आता आपण थोडासा प्रश्न जर असतील तर प्रश्नोत्तर करू, नाहीतर मग आपला गॅमिफिकेशन वाला जो बोर्ड होता त्याच्याप्रमाणे जर आपण तयार करू शकलो, एक छोटासा गॅमिफिकेशनचा मुद्दा तयार होईल. आपापले विषयांश घ्या आणि गॅमिफिकेशन तयार करा. आपण इंटरॅक्शन करत जाऊ आणि गॅमिफिकेशन तयार करू. मला वाटतं 20 मिनिटं आहेत आपल्याजवळ. 20 मिनिटांमध्ये डेफिनेटली आपला गॅमिफिकेशन तयार होऊ शकतं असं मला वाटतं. If you have your paper pencil with you, please start making that gamification, or any questions you may ask. Okay, thank you very much. Principal sir, चित्ते मॅडम, साळुंके मॅडम, तुम्हा सगळ्यांना मी खरंच मनापासून धन्यवाद देते, कारण मला चांगली संधी मिळाली हो, हे शिकायची संधी मिळाली मला की गॅमिफिकेशन कसं करूया आपण. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू मॅडम, खूप छान एक्सप्लेन केलं आपण. गेमिफिकेशन ही कन्सेप्ट जेव्हा आपण बघतो त्यावेळेला ब्रूस जॉईस यांचं गेम्सचं मॉडेल आहे ते आपल्या डोळ्यासमोर येतं. तसंच गेम मेथड पण आहे, ती पण आपल्या डोळ्यासमोर येते. या ठिकाणी त्या दोन्हीचा एक वेगळा संदर्भ घेऊन गेमिफिकेशन आपलं म्हणजे टीचिंग आणि गेम याचं इंटिग्रेशन कसं करायचं
आणि आपलं जे टीचिंग आहे ते आणखी इंटरॅक्टिव्ह स्टुडंट सेंटर कसं आपल्याला करता येईल याच्या संदर्भात छान माहिती मॅडमने दिली. आता बाह्य अकॅडमीचे प्रोग्राम्स जर तुम्ही कोणी कंडक्ट केलेले असतील किंवा बघितले असतील तर तुमच्या लक्षात येईल की ते त्यांचा कंटेंट हा गेमिफिकेशननी सगळा चालत असतो. ते ऍक्च्युली कंटेंट असा काही शिकवत नाही, सगळं गेमिफिकेशन करत, कारण त्याच्याने दोन गोष्टी साध्य होतात. एक कंटेंट तर मुलांपर्यंत पोहोचतोच, पण तो त्यांच्या कायमस्वरूपी लक्षात पण राहतो. गेमिफिकेशनने जेव्हा आपण घेतो, म्हणजे आपल्या घरात सुद्धा आपण जेव्हा एखाद्या गेमनी मुलांना एखादी गोष्ट शिकवतो त्यावेळेला ती त्यांच्या कायमस्वरूपी लक्षात राहते आणि त्याच्यावरचा कुठलाही प्रश्न डोळ्यासमोर आला की त्यांना पटकन तो गेम आठवतो. म्हणून आणि विशेषतः या FDP मध्ये खूप सारे टीचर्स, स्कूल टीचर्स जॉईन झालेले आहेत असं मला कळतं. तर त्यांनी तर मुलांचा एज ग्रुप लक्षात घेऊन मॅक्झिमम म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला ऍक्टिव्हिटी काय असेल तर तुमचा जो काही कोर्स कंटेंट असेल, तुमचा जो काही करिक्युलम आहे त्याचं अनालिसिस करणं की कुठल्या कोर्स, कुठल्या चॅप्टरला कुठली मेथड मी वापरू शकेल. विशेषतः म्हणजे आता ज्या वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज आपल्या चाललेल्या आहेत तर कुठल्या चॅप्टरला कुठली स्ट्रॅटेजी, कुठली मेथड आपल्याला उपयोगी पडेल हे पहिल्यांदा आपल्याला पहिलं टास्क आपल्याला हे करावं लागेल आणि त्याच्यानंतर त्या मेथडच्या अनुषंगाने आपलं लेसन प्लॅनिंग. तर ह्या दोन मेजर ऍक्टिव्हिटी आपल्याला कराव्या लागतील, तेव्हा तुम्ही वर्गामध्ये हे ऍक्च्युअली वापरू शकाल. म्हणजे ह्या स्ट्रॅटेजीज फक्त इथे शिकून आपण सोडायच्या नाहीयेत, तर याचा वर्गामध्ये डे टू डे लाईफ मध्ये आपल्याला मॅक्झिमम यूज करायचा आहे. तर मॅडम थँक्यू. न्यूली आपण पुन्हा सगळं इंटिग्रेटेड कसं करायचं ह्या अप्रोचने आपण गेमिफिकेशन कडे आलात. आता पार्टिसिपंट्सचे काही प्रश्न असतील तर ते आपण बघूया. मालविका मॅम. तुम्ही काही गोष्टी ऍड केल्या, खूप छान. आणि आता प्रश्नोत्तर घेऊया, पण माझी खूप इच्छा आहे की पार्टिसिपेंट्सनी एक गॅमिफिकेशनचा छोटासा एक आशय घेऊन तयार करावं. तर बघूया, आपल्याजवळ 15 मिनिटं आहेत. एनीबडी वॉन्ट्स टू से एनिथिंग, आस्क एनिथिंग, दे कॅन. येस मॅडम. गुड आफ्टरनून. तुम्हाला बघून खूप आनंद झाला. ऍक्च्युली माझा प्रश्न असा आहे की गॅमिफिकेशन जेव्हा आपण करतो तेव्हा इव्हॅल्युएशन म्हणजे असेसमेंट करणं पर्सनल, म्हणजे हर एक इंडिव्हिज्युअल असेसमेंट करणं कठीण जातं. कारण जेव्हा आम्ही ते घेतो तेव्हा ते ग्रुपमध्ये करतो आणि म्हणजे खूप म्हणजे ऑब्झर्वेशन स्किल आमची खूप जास्त स्ट्रॉंग असली पाहिजे असं मला वाटतं की त्यातला कुठला विद्यार्थी पाठ घेतोय किंवा कुठला विद्यार्थी तो शिकतोय, लर्निंग होतंय. सो त्याच्यासाठी काही सजेशन आहे की असेसमेंट कसं करायचं? मला तुमचा प्रश्न, माझं हे म्यूट होतं थोडंसं स्पीकर माझं. 1 मिनिट. पुन्हा मला तुम्ही रिपीट करा का, इफ यू डोंट माइंड प्लीज? Yes, ma'am. Please. Ma'am, asking that if we will conduct gamification in the class, so it is very difficult. I personally find it very difficult to assess students or students' performance, students' learning. So, can you suggest any method to assess this gamification? See, now, what I told you is when we are using gamification, then we are not there present as such personally. आपला गॅमिफिकेशन, आपला आशय जो कोणता घटक आपण शिकवणार होतो त्याच्यावर आपण गॅमिफिकेशन तयार केलं. म्हणजे गॅमिफिकेशन तयार केलं म्हणजे काय केलं आपण बोर्ड तयार केला, म्हणजे आपला विषयांश घेतला. आपण त्या विषयांशला ते कसे त्यांनी पुढे जावं त्यासाठी आपण गेम एलिमेंट्स केले, ते डाईस खेळले, त्यांनी गेम खेळून ते पुढे पुढे गेले आणि आपली जी गॅमिफिकेशन आशयाचं जे केलेलं होतं त्याच्यातच ते इन्कॉर्पोरेटेड आहे की त्यांना किती बॅज मिळाले ते ऑटोमॅटिकली असेस होत आहे. त्यांनी जितके जास्त बॅज मिळवले तितकं त्यांचं आत्मसातीकरण झालंय असं समजायला हरकत नाहीये. म्हणजे वेगळं असेसमेंट करण्याचं प्रकार होऊ शकतो तो की लीडर बोर्ड तयार करा तुम्ही, की कोणी किती विद्यार्थ्यांनी किती प्रश्नाचे उत्तर दिले. ज्यांनी सगळ्यात जास्त प्रश्नाचे उत्तर दिले त्याचं नाव सगळ्यात वरती लीडर बोर्ड मध्ये. आपण शाळेमध्ये बोर्ड लावतो की नाही, या वर्षी प्रथम क्रमांक आलं कोणाचं काय वगैरे असं. तर हे आपल्या बाजूने खूप तयारी लागणार आहे.
तर असेसमेंट करण्याचं हे की लीडर बोर्ड तयार करा, बॅजेस तयार करा. जसं जसं विद्यार्थी उत्तर देत जाईल तसं तसं तुम्ही त्यांना बॅजेस द्या, त्यांना पॉइंट्स द्या आणि त्यांचे नाव लीडर बोर्ड मध्ये आणा. तर हे असेसमेंट होत आहे ऑटोमॅटिकली. ज्याचं नाव ज्याच्याजवळ सर्वात जास्त बॅज त्याला सर्वात जास्त गुण. आणि मग हे कसं आपण रिझल्ट कसं डिक्लेअर करू, म्हणजे असेसमेंट कसं करू की त्याचं लर्निंग झालं आहे की नाही. तो जो आशय आपण शिकवला होता किंवा आशयचा आपण गॅमिफाय केला आशयला, तो त्याला समजला का, त्याच्यावरचे प्रश्न तो देऊ शकतो का उत्तर, तर समजायचं की त्याला आलंय. एक स्पेसिफिक स्ट्रॅटेजी आपल्याला टप्प्याटप्प्याने जावी लागेल. एक कॉन्क्रीट एक्झाम्पल आपल्या समोर आलं ना की मग समजेल की हे कसं आपण असेसमेंट करू शकतो. डिड आय सॅटिस्फाय? कोणाचा प्रश्न होता तो? मालविका, थँक्यू मॅम, थँक्यू सो मच. म्हणजे क्लिअर होतंय का? येस येस येस. म्हणजे या सत्रामधून काही डाऊट राहायला नको. नाहीतर मग Yes, ma'am. अटेंड केलं आम्ही, FDP झालं, आम्ही हे केलं, सर्टिफिकेट मिळालं, संपलं. असं नाही. आपण आपलं गॅमिफिकेशन कसं करू शकतो हे झालं पाहिजे. येस मॅम, Thank मी थँक्यू. एक मुद्दा ऍड करू याच्यात. येस मॅम, येस मॅम. आपण वेगवेगळ्या मेथड्स वापरतो वर्गामध्ये. त्या मेथड्स आपण का वापरतो, तर विद्यार्थ्यांचं लर्निंग व्हावं. आपला फोकस लर्निंग वर असतो. नो डाऊट जेव्हा लेक्चर सुरू असतो त्यावेळेला मुलांना कळतंय किंवा नाही, ते किती अक्वायर करताय, त्याच्यासाठी आपण ज्या वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी वापरतो, ती स्ट्रॅटेजी मॅडमने आता सांगितली की बोर्ड करा, बॅचेस द्या, पॉइंट्स द्या वगैरे वगैरे. पण त्याचं जे फायनल इव्हॅल्युएशन तुम्ही करणार आहात, तर त्या कंटेंटवर तुम्ही जे काय क्वेश्चन टाकणार आहे किंवा त्या कंटेंटच्या जे ते युनिट तुमचं संपलं की नंतर तुम्ही जे प्रश्न त्या कंटेंटवर तुम्ही विचाराल त्याची आन्सर्स किती मुलांना देता येत आहेत. जितक्या म्हणजे 75-80% मुलांना जर आन्सर आलं तर आपण वापरलेली मेथड करेक्ट झाली. आणि जर नाही आलं 40% मुलं, 30% मुलंच उत्तर देऊ शकतात, तर कुठेतरी ही स्ट्रॅटेजी आपली चुकते. आपल्याला वेगळ्या स्ट्रॅटेजीचा विचार करावा लागेल. शेवटी इव्हॅल्युएशन आपलं कुठे आहे, तर इव्हॅल्युएशन आपलं त्या कंटेंटवर, आपण ज्या हेतूने आपण तो कंटेंट शिकवतो त्याच्यावर विचारलेले प्रश्न, हा त्याचा मूळ हेतू असतो. आणि त्याचे आन्सर जेवढ्यांना देता येईल त्यानुसार आपण ठरवू शकतो आपली स्ट्रॅटेजी बरोबर होती किंवा नाही. निशा मॅम. थँक्यू मॅडम, थँक्यू व्हेरी मच. मॅम, वन मोर क्वेश्चन इज येस येस. Thank you, Dr. Sashi Madam, for exciting session on a very exciting topic, gaming. My question is, ma'am, how far gaming is useful in crowded class of 50 to 80 students? And the second question is, which games would you like to suggest in such crowded classes? Okay, good question. Now I'll answer the second part first. Which Okay. game? It is not a particular game. It is gamifying our content. So it is not a particular game, one thing. Secondly, the class is very crowded. Now, how will I design my board? That board, सांगितलं ना चौकोन. How will I design my board? In that board, I will not take individual player. I will say these 4 will be one group. These 4 will be another group. And then when they are playing with the dice, when they'll throw the dice, then turn by turn, all the 4 members will get. But first, in all the class, everyone should get one chance to throw the dice, one chance to move those songta or gota, whatever they call. I'm not getting that word. So this is how. And ultimately, madam, where is your shoe pinching you? You know better. Isn't it? So if in my class there are 50 or 60 students, and I should know they are not from the same category. They are from different culture, they are from different social background, different buddhi. So everything is different and you have to manage. So what do you do in general class if we don't talk about gamification? In general, what do? We want to make them into group. Then we make a group of a smart learner, average learner, and slow learner. Like that, we make a team small, so that they learn. Same thing we have to apply here.
But main focus is how interesting we make the game, the gamification, how interesting we make. What elements do we use? So it is not a game. It is gamifying our content. And then according, just now Dr. Saunke said, according to our content, आपण आशय अध्यापन पद्धती म्हणलो, आशय जसं असेल तशी पद्धती वापरा असं आपण म्हणतो ना. तसा आशय कसा आहे, त्या आशयाला कोणत्या प्रकारचा खेळ एलिमेंट आपण लागू शकतो हे आपण बघायचं. हा, येस, सावंत सर, मॅडम बोलतात काही. मॅडम Salunke madam wants to add something. It is about MKCL, Mr. Sawant. Very, very, really crucial. विवेक सावंत MKCL चे आपल्याला माहिती असतील. तुम्ही Yes. जेव्हा तुमच्याकडे येतील त्यावेळेला विचारू पण शकता त्यांना. ते कोसबाडच्या शाळेत गेले होते आणि त्यावेळेला ते त्यांनी विचारलं अनुताई वाघमारे की मी हे ऑब्झर्व करू शकतो का क्लास. तर त्यांनी सांगितलं नाही, हे खूपच छोटी मुलं आहेत, फर्स्टची मुलं, यांना जर तुम्ही वर्गात जाऊन ऑब्झर्व करायचं म्हटलं तर ही मुलं डिस्टर्ब होतील. मग म्हणाले पण मला बघायचंय कसं शिकवतात ते. ठीक आहे म्हणे, आमचे हे असे झरोके केलेले आहेत प्रत्येक क्लासला, तिथून आउटसाइड तुम्ही करू शकता ऑब्झर्वेशन. आणि विवेक सावंत सर लिटरली त्या झरोक्याजवळ पूर्ण तास होईस्तोवर उभे राहिले आणि आत हे गेमिफिकेशननी मॅथ्सचा कंटेंट शिकवणं सुरू होतं. तिथे काय चालू होतं माहितीये का, त्या टीचर ज्या होत्या त्यांनी खाली बसल्या होत्या आणि 2 गोल केलेले होते आणि मुलांना त्यांनी सांगितलं होतं की जा बाहेरून फुलं तोडून नाही, जे पडलेले आहेत ते गोळा करून आणा. आणि मुलांना सांगितलं की तिथे खाली पानं पडले ते गोळा करून आणा आणि 2 गोल मध्ये एकात फुलं आणि एकात पानं ठेवायला लावली. आणि मग त्यांनी काय सांगितलं, विचारला प्रश्न की फुलं जास्त आहेत का पानं जास्त आहेत. तर मुलांनी सांगितलं फुलं जास्त. मग त्या म्हटल्या ठीक आहे. आणि मग त्यांनी प्रत्येक मुलाला टर्न बाय टर्न सांगितलं की प्रत्येकाने यायचं, 1 फूल 1 पान घ्यायचं आणि मी हा 3रा गोल काढते तिथे ठेवायचं. 1 बाय 1 सगळी मुलं आपली जात राहिली, ते फूल पान घेत राहिली आणि मग फुलं संपली आणि राहिली तिथे फक्त पानं. मग त्यांनी विचारलं की काय याचा अर्थ काय जास्त आहे. मग मुलं म्हणाली पानं. मग चहापेक्षा कमी, चहापेक्षा जास्त. तर त्यांनी चहापेक्षा कमी एवढीच कन्सेप्ट शिकवली, जास्तच काही शिकवलं नाही. चहापेक्षा जास्त नाही, चहापेक्षा कमी. म्हणजे काय होतं तर फुलं पानांपेक्षा कमी होती. आणि मग त्या म्हटल्या की आता हा गेम आपण 2-3 दिवस घेऊया, तुम्हाला आवडला का. मुलं म्हणाले येस. ते वेगवेगळ्या यांनी करायचं त्यांनी ठरवलं. त्या जेव्हा बाहेर आल्या त्यावेळेला त्या टीचरला त्यांनी विचारलं की तुमचा गेम तर खूप सुंदर होता, मुलं कधीच विसरणार नाही, किंवा जागा व्याप्त ती गोष्ट जास्त असते असं नसतं, हे त्यांच्या डोक्यात फिट बसलं म्हणे. पण मग तुम्ही एकाच वेळेला चहापेक्षा कमी आणि चहापेक्षा जास्त असं दोन्ही का नाही शिकवलं. एकच गेम आहे ना. मग त्या म्हणाल्या की नाही, मी जर आता मुलांना ह्या 2 कन्सेप्ट एकत्र शिकवल्या तर ते संदिग्ध म्हणजे कन्फ्यूज होती. नेमकं काय शिकवलं आपल्याला, चहापेक्षा जास्त चहापेक्षा कमी कशाला काय म्हणायचं. आणि मग त्यांनी की नाही, आता फक्त चहापेक्षा कमी एवढीच मी कन्सेप्ट घेणार आणि मग नेक्स्ट टाइम पुन्हा दुसरं घेईल त्यावेळेस चहापेक्षा जास्त. हे गेमिफिकेशन. अशा प्रकारचा आपला कंटेंट शोधायचा, मुलांच्या वया ग्रुपनुसार आपण ते गेम्स तयार करायचे आणि एका वेळी 1 कन्सेप्ट घ्यायची का 2 कन्सेप्ट घ्यायचा ते मुलांच्या स्तरानुसार. आणि मग गेमची हे तुम्ही वाढवू शकता वेगवेगळ्या प्रकारे. तर हा रिअल एक्सपिरियन्स आहे. थँक्यू मॅडम, थँक्यू. थँक्यू मॅडम, थँक्यू. मला आठवतच नव्हता, तुम्ही म्हणालात पण आठवत नाही मला. पण आता बघा त्या टीचरने उत्तर कसं दिलं की नाही मी फक्त पेक्षा कमी. का, शी न्यू हर स्टुडंट्स. आपल्या विद्यार्थ्याला जाणून घेणे, त्यांचा स्टँडर्ड म्हणजे त्यांची किती कुवत आहे समजून घेण्याची. त्या टीचरने उत्तर दिलं कारण तिला माहित होतं की माझे विद्यार्थी लहान आहेत, आपले विद्यार्थी मोठे आहेत, त्याप्रमाणे आपण करू शकतो. ओके, एनिथिंग मोर. थँक्यू मॅम, थँक्यू.
Dr. Shashi and Dr. Kavita Salunke ma'am. You have satisfied the question. मी देते लगेच ते काही प्रश्न नाहीये पण आता मोबाईल पण नाहीये दिसली नंबर नाहीये आणि अजून प्रश्न आहेत का? प्रश्न आहे कोणाचे? किंवा अनुभव शेअर करायचा असेल तर तेही चालेल. हो ना मग मी ते वापरूनच तुम्हाला सांगितलेलं आहे. ओके. No more questions? Hmm. No more questions. Okay. So Okay. thank you very much. Thank- You all listened to me and hope that I was able to give you something. आणि मात्र तो गेम करा हा तुम्ही जरूर करा असं मला म्हणायचं आहे की छोटासा एक गॅमिफिकेशन जरूर करा आणि चित्ते मॅडम कडे पाठवा. मग चित्ते मॅडम आपण बॅच तयार करूया का? साळुंके Yes. मॅडमशी पण बोलू, बॅच तयार करू आणि त्यांना बॅच देऊ. Okay, okay, ma'am. Okay. And thank you once again, Dr. Kardile sir, Chitte madam, and all the Thank staff. you. Thank you very Thank you, much. ma'am. Saunke Thank you. madam, तुमचे पण Yes. आभार. Thank you Thank so you. much. Thank you, ma'am. ठीक आहे, आजच्या सत्रात आपण थांबत आहोत. फीडबॅकच्या लिंक लगेचच ग्रुपवर येतील. उद्या आपण आपल्या नियमित वेळेमध्ये पुन्हा ऑनलाईन भेटणारच आहोत. धन्यवाद. सावंत सरांचं मला